ठीक आहे, सुरू करूया आपण या आपल्या लाईव्ह सेशनला, ज्याच्यामध्ये आपण मॅथ्स पार्ट 1 याच्यामधले जे टॉपिक आहेत त्याची रिव्हिजन करूया, क्विक रिव्हिजन घेऊया. कारण आपण वर्षभर किती अभ्यास केलेला असला तरी सुद्धा परीक्षेच्या आदल्या दिवशी रिव्हिजन करणं हे महत्त्वाचं आहे, ते रिकॉल करणं महत्त्वाचं आहे. नाहीतर मग वर्षभर जे आपण केले तर ते व्यवस्थितपणे प्रेझेंट आपण करू शकत नाही. तर ते रिव्हिजन तुम्हाला करायचंच आहे. आणि ही रिव्हिजन करत असताना असे व्हिडिओ फक्त पाहून ती रिव्हिजन होत नाही. म्हणजे आपल्याला हे सोडवून दाखवत असताना किंवा एक्सप्लेन करत असताना ते समजतं, पण प्रत्येक प्रकारचं ते उदाहरण सोडवल्याशिवाय तुम्हाला ते रिकॉल होत नाही. त्यामुळं फक्त ही व्हिडिओ पाहू नका. व्हिडिओ पाहिले म्हणजे तुमची रिव्हिजन झाली असं नाही. तर ह्या टॉपिकमध्ये प्रत्येक जो प्रकार आहे, प्रश्न प्रकार आहे, तर त्या प्रत्येक प्रकाराचं एक उदाहरण सोडवा. म्हणजे मग आपल्याला ते परीक्षेमध्ये जास्त अवघड जाणार नाही. कारण प्रत्यक्ष उदाहरण सोडवताना नेमकं आपल्याला कळतं की आपल्याला कुठं अडचण येणार आहे किंवा काय प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्याच्यासाठी ही रिव्हिजन तुम्ही स्वतः सुद्धा करणं महत्त्वाचं आहे. या आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आज आपण मॅथ्स पार्ट 1 मधले जे टॉपिक आहेत, बरेचसे टॉपिक, त्यांची रिव्हिजन घेऊया. त्याच्यामधला आपण सुरुवात करूया प्रोबॅबिलिटीपासून. आता हा टॉपिक 5वा आहे, तरी सुद्धा आपण हा पहिल्यांदा घेतोय. कारण बरेचदा रिव्हिजन करताना आपलं असं होतं की पहिल्या टॉपिक पासून आपण सुरुवात करतो, म्हणजे लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स इथून सुरुवात करतो. बऱ्याचदा त्याचीच रिव्हिजन होते आणि मग पुढचे टॉपिक राहून जातात किंवा मग पुढच्या टॉपिकला जेवढा वेळ द्यायला पाहिजे तेवढा देता येत नाही आपल्याला. त्यामुळे आपण प्रोबॅबिलिटी पासून सुरुवात करूया. आणि मग लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल आज दुपारीच एक लाईव्ह व्हिडिओ त्याचं स्ट्रीमिंग केलं होतं. तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला खाली कदाचित सजेशन मध्ये येईल, तो पहा. त्याच्यामध्ये लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल पूर्ण कव्हर झालेला आहे. त्यामुळे तो आता पुन्हा रिपीट करण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये वेळ नको आपण घालवायला. उरलेले जे टॉपिक आहेत त्यांची रिव्हिजन आपण या सेशनमध्ये आपण घेऊया. सुरुवात करूया प्रोबॅबिलिटी पासून. सो आता ह्याच्यामध्ये ज्या कन्सेप्ट आहेत त्याचं क्विक रिव्हिजन आपण घेऊया. पहिली कन्सेप्ट आहे रँडम एक्सपेरिमेंट. द एक्सपेरिमेंट in which all possible results are known in advance but none of them can be predicted with certainty and there is equal possibility for each result is known as random experiment. म्हणजे रँडम एक्सपेरिमेंट म्हणजे असा एक एक्सपेरिमेंट आहे ज्याच्यामध्ये सगळे रिझल्ट आपल्याला अगोदरच माहिती असतात. फॉर एक्झाम्पल, अ कॉइन इज टॉस्ड. इफ वन कॉइन इज टॉस्ड, तर याचे पॉसिबल रिझल्ट काय आहेत? म्हणजे एक कॉइन जर टॉस केला तर आपल्याला एकतर हेड मिळणार आहे किंवा टेल मिळणार आहे. ह्या दोनच पॉसिबिलिटीज आहेत. ह्याच्याशिवाय तिसरी कुठली पॉसिबिलिटी नाही. हे रिझल्ट आपल्याला अगोदरच माहिती आहे, पण यामधलं आपल्याला एच मिळणार की टी मिळणार हे आपण सर्टेनिटीने सांगू शकत नाही. तर हा झाला रँडम एक्सपेरिमेंट. असे बरेचसे रँडम एक्सपेरिमेंट आहेत. आता याचे आउटकम, तर त्या जो काही रँडम एक्सपेरिमेंट असेल त्याचा जो काही रिझल्ट असेल त्याला म्हणायचं आउटकम. म्हणजे इफ वन कॉइन इज टॉस्ड, ह्याचे रिझल्ट आपल्याला दोनच मिळतील, हेड किंवा टेल. तर हे झाले त्याचे आउटकम. इक्वली लाईकली आउटकम म्हणजे प्रत्येक, आता हेच एक्झाम्पल जर आपण घेतलं तर ह्याच्यामध्ये हेड मिळण्याची किंवा टेल मिळण्याची पॉसिबिलिटी किती आहे किंवा ह्या दोघांना किती चान्सेस आहेत हा रिझल्ट मिळण्याचे, तर दोघांना 50-50% चान्सेस आहेत. म्हणजे दोघांना समान संधी आहे. सो इट इज कॉल्ड एज इक्वली लाईकली आउटकम्स. कारण या दोघांनाही तितकीच संधी आहे. मग समजा 2 कॉइन्स टॉस असं जर असेल तर इथं मग आपल्याला काय मिळेल पॉसिबिलिटी? पहिली पॉसिबिलिटी मिळेल HH, दुसरी HT, TH किंवा TT. मग या चौघांना सुद्धा सेम पॉसिबिलिटी आहे किंवा सेम चान्स आहे रिझल्ट मिळण्याची. मग आपल्याला HH ही पहिलं जे आउटकम आहे त्याची पॉसिबिलिटी आपल्याला मिळेल 25%, दुसऱ्याची पॉसिबिलिटी 25%, तिसऱ्या रिझल्टची पॉसिबिलिटी 25% आणि चौथ्याची सुद्धा 25%. या सर्वांना सेम चान्स आहे. तर म्हणून याला म्हणायचं इक्वली लाईकली आउटकम्स, कारण या सर्वांना सेम चान्स आहे टू गेट रिझल्ट. आता सगळ्यात महत्वाचा पुढचा भाग आपला तो आहे, तो म्हणजे सॅम्पल स्पेस. तर हा सॅम्पल स्पेसवर हा पूर्ण टॉपिक अवलंबून आहे. म्हणजे जे काही आपल्याला एक्झाम्पल्स विचारले जातील त्याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी काढायची असू दे किंवा एखाद्या इव्हेंट मधले एलिमेंट्स लिहायचे असू दे, आपल्याला त्याच्यामधले सॅम्पल स्पेस सगळ्यात अगोदर त्या पर्टिक्युलर रँडम एक्सपेरिमेंटचा लिहिता आला पाहिजे. आता सॅम्पल स्पेस म्हणजे काय? द सेट ऑफ ऑल पॉसिबल आउटकम्स ऑफ अ रँडम एक्सपेरिमेंट इज कॉल्ड एज अ सॅम्पल स्पेस. इट इज डिनोटेड बाय लेटर S और अ ग्रीक लेटर ओमेगा. तर ह्या दोन सिम्बॉलने ते दाखवतात. आणि त्या सॅम्पल स्पेस मधला प्रत्येक एलिमेंट जो आहे
त्याला म्हणायचं सॅम्पल पॉइंट. द नंबर ऑफ एलिमेंट्स इन द सॅम्पल स्पेस S इज डिनोटेड बाय n ऑफ S. आता हा एक रिझल्ट आपण घेऊया. समजा 2 कॉइन्स आर टॉस्ड किंवा 1 die is thrown असा एक रॅन्डम एक्सपेरिमेंट घेऊया. So if this is the random experiment, 1 die is thrown, then for this one sample space which is denoted by letter S, die आपल्याला माहिती आहे की 6 surfaces असतात. So we can get 1 on the upper surface or 2 or 3 or 4 or 5 or 6 यापैकी कोणताही रिझल्ट मिळू शकतो. तर हा झाला सॅम्पल स्पेस. आता ह्या सॅम्पल स्पेस मध्ये एकूण एलिमेंट्स किती आहेत तर 6. सो n of S is equal to 6. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठलाही आपल्याला प्रश्न दिला असेल तर सॅम्पल स्पेस सगळ्यात पहिल्यांदा बरोबर लिहिता आला पाहिजे आणि त्यानंतर त्यामध्ये असणारे सॅम्पल पॉइंट्स, कारण याच्यावरच आधारित पुढे जे काही आपल्याला इव्हेंट्स दिलेले असतील तर त्यांची पॉसिबिलिटी किंवा त्यांची प्रोबॅबिलिटी काढण्याला आपल्याला त्याची मदत होईल. जर सॅम्पल स्पेस चुकला तर पुढचं सगळं उदाहरण चुकतं. तर हा झाला सॅम्पल स्पेस. आता हे काही ठराविक रॅन्डम एक्सपेरिमेंट्स आहेत त्यांचे सॅम्पल स्पेस आपल्याला इथं कंप्लीट करायचं आहे. ह्या चार्टमध्ये आपल्या टेक्स्ट बुक मध्ये सुद्धा हा चार्ट आहे. 1 कॉइन इज टॉस्ड तर आपल्याला दोनच पॉसिबल रिझल्ट मिळतील, हेड और टेल. सो n of S is equal to 2 हे इथे दिलेलं आहे. वेन 2 कॉइन्स आर टॉस्ड, 2 कॉइन्स जर टाकले तर आपल्याला हे 4 रिझल्ट मिळतील. पहिल्या कॉइनवर H, दुसऱ्यावर सुद्धा H, म्हणजे पहिला रिझल्ट, पहिला सॅम्पल पॉइंट मिळेल HH, दुसरा HT, TH, TT. n of S एकूण 4 एलिमेंट्स आहेत त्यात. सो n of S is equal to 4. 3 कॉइन्स आर टॉस्ड म्हणजे एकाच वेळेला 3 कॉइन्स जर टाकले तर कुठले रिझल्ट मिळतील. पहिला रिझल्ट आपल्याला असा मिळेल की तिन्हीवर हेड्स मिळेल HHH, किंवा तिन्हीवर टेल मिळेल म्हणजे TTT, आणि मध्ये मग बाकीचे सगळे राहिले म्हणजे HHT, HTH, THH, HTT, THT आणि TTH. आता हा जो सॅम्पल स्पेस आहे when 3 coins are tossed याच्यामध्ये 8 एलिमेंट्स आहेत. हे लिहिताना आपण बऱ्याचदा कन्फ्यूज होतो. तर एक सिंपल, जर हे कन्फ्यूज होत असेल तर एक सिंपल ट्रिक लक्षात ठेवा की एकूण 3 कॉइन्स आहेत 1, 2, 3. पहिल्या कॉइनची पॉसिबिलिटी आपण ही व्हर्टिकली लिहून घ्यायचं. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला H हे 4 वेळा लिहून घ्यायचं, H H H H. त्यानंतर T T T T, कारण कॉइनला 2 सरफेसेस असणार आहेत. पहिल्यांदा 4 वेळा H, नंतर 4 वेळा T. दुसऱ्या कॉइनवर लिहिताना आता 2-2 लिहायचं, म्हणजे 2 वेळा H, त्याच्यानंतर 2 वेळा T, पुन्हा 2 वेळा H, पुन्हा 2 वेळा T. आणि तिसऱ्या कॉइनवर H आणि T अल्टरनेट लिहून घ्यायचं, म्हणजे H T H T H T H T. म्हणजे आपल्याला हे एलिमेंट जे मिळाले, पहिला एलिमेंट मिळाला H H H जो इथे लिहिला, सेकंड एलिमेंट इज H H T, so this is the second, third is H T H, third H T H. तर अशा पद्धतीने हे सगळे 8 एलिमेंट्स न चुकता आपण लिहू शकतो. तर ही सिंपल ट्रिक लक्षात ठेवा जर हे कन्फ्युजिंग वाटत असेल तर, कारण ह्याच्यामध्ये हा एकच सॅम्पल स्पेस असा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला हे लक्षात ठेवण्यासाठी सोपी ट्रिक वापरू शकतो, म्हणजे n of S 8 मिळेल. नेक्स्ट रॅन्डम एक्सपेरिमेंट इज अ डाय इज थ्रोन. मग सांगितल्या पद्धतीनं एका डायला 6 सरफेसेस असतात, त्यापैकी कुठलाही नंबर सरफेस अप्पर सरफेसवर येऊ शकतो. त्यामुळे हे 6 सॅम्पल पॉइंट्स मिळतील. सो n of S is equal to 6. and 2 dice are thrown, तर इथं पहिल्या डायवर 1 मिळेल, दुसऱ्यावर सुद्धा 1 मिळेल. सो दिस इज द फर्स्ट रिझल्ट 1 1, देन 1 2 अप टू 1 6, पुन्हा 2 न सुरुवात होईल 2 1 2 2 अप टू 2 6, आणि हे अशा पद्धतीने 6 1 6 2 अप टू 6 6. So these are in total 36 results. So the sample points, number of sample points are 36. आता इथं आणखी एक प्रकारचा प्रश्न, कॉइन आणि डाय सोडून एक कार्डचा एक रॅन्डम एक्सपेरिमेंट असतो. त्याच्यामध्ये आपल्याला एक कार्ड पिकअप करायचं असतं, ड्रॉ करायचं असतं, ज्यावर नंबर असतील 1 to 25, किंवा दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये 1 to 20 असेल किंवा 1 to 50 असेल. तर त्यातलं एक कार्ड आपल्याला चूज करायचं. मग ते कार्ड जे कुठलं आपण चूज करू तर त्यावर या 1 to 25 पैकी कोणताही नंबर असू शकतो. त्यामुळे सॅम्पल स्पेस लिहिताना ते सगळेचे सगळे नंबर्स लिहायचे 1 to 25. मग इथे एकूण सॅम्पल पॉइंट्स किती झाले तर 25. सो n of S is equal to 25. आणखी एक प्लेइंग कार्ड्स याच्यावर एक रॅन्डम एक्सपेरिमेंट असू शकतो. तर याच्यामध्ये ह्या कन्सेप्ट आपल्याला माहिती असणं सगळ्यात अगोदर. जे प्लेइंग कार्ड्स असतात त्याच्यामध्ये 52 कार्ड्स असतात. त्यातल्या प्रत्येकाला एक नाव आहे, डायमंड, ज्याला आपण मराठीमध्ये चौकट म्हणतो.
स्पेड म्हणजे इस्पी, हार्ट म्हणजे बदाम आणि क्लब म्हणजे किलवर. तर याच्यामध्ये 1 ते 10 याच्यावर अंक असतात. एस म्हणजे 1 का माहिती आहे, 2 ते 10 हे अंक आहेत. जॅक, क्वीन आणि किंग हे फेसेस असतात. जॅक, क्वीन आणि किंग हे सगळे बारीक सारीक पॉईंट्स जे आहेत ते आपल्याला माहिती पाहिजेत, कारण त्या प्रश्नामध्ये कुठल्याही इव्हेंटची प्रोबॅबिलिटी विचारली जाऊ शकते. तर हे आपल्याला माहिती पाहिजे की फेसेस किती असतात प्रत्येकामध्ये. तर प्रत्येक प्रकाराचे 3 असे एकूण 4 प्रकार आहेत, त्यामुळे एकूण 12 फेसेस या प्लेइंग कार्ड्स मध्ये असतात. तर हे अशा पद्धतीनं आता ह्यामध्ये पुन्हा असंही आहे की एखाद्या प्रश्नामध्ये असं विचारलं जाईल की ब्लॅक कार्ड्स किती असतील किंवा रेड कार्ड्स किती असतील. तर आपल्याला माहिती की याच्यामध्ये डायमंड आणि हार्ट हे रेड असतात आणि स्पेड आणि क्लब हे ब्लॅक असतात. मग ब्लॅक याच्यामध्ये आपल्याला निम्मे कार्ड्स ब्लॅक मिळतील, म्हणजे 26 ब्लॅक कार्ड्स मिळतील आणि रेड कार्ड्स 26 मिळतील. तर हे आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की अशा पद्धतीनं त्या प्रश्नामध्ये कशा पद्धतीनं कुठल्या इव्हेंटचा आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायचा आहे त्याच्यानुसार आपण विचार करायचा आणि मग तो इव्हेंट लिहायचा. आता आपण बघूया इव्हेंट म्हणजे काय. The outcomes satisfying a particular condition are called as a favorable outcomes. किंवा त्याची डेफिनेशन अशी आहे, a set of favorable outcomes of a given sample space is an event. And event is always a subset of a sample space. म्हणजे सॅम्पल स्पेस मध्ये आपण सगळेचे सगळे एलिमेंट्स लिहितो. 1, 2, सपोज 4, 5 आणि 6. सपोज हा एक आपण सॅम्पल स्पेस लिहिला. वेन वन डाय इज थ्रोन, तर हा झाला त्याचा सॅम्पल स्पेस. म्हणजे हे सगळे पॉसिबल रिझल्ट आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला इव्हेंट म्हणजे आपल्याला फेवरेबल आउटकम्स असणारा एखादा इव्हेंट असू शकतो. म्हणजे त्याला आपण समजा ए नाव दिलं आणि आपल्याला हे सगळेचे सगळे नको आहेत, ह्यामधले मला फक्त ऑड नंबर्स पाहिजे. मग ह्या 1 to 6 मधले ऑड नंबर्स कुठले, तर 1, 3, 5. तर हा जो सेट ए आहे त्याला म्हणायचं इव्हेंट, बिकॉज इट सॅटिस्फाईज द कंडिशन दॅट ओनली ऑड नंबर्स आर देअर. तर अशा पद्धतीनं सॅम्पल स्पेस मधले जे काही एलिमेंट्स आपल्याला नको आहेत किंवा आपल्याला फेवरेबल असणारे आउटकम्स पाहिजेत असा असणारा जो काही एखादा सेट असतो त्याला म्हणायचं इव्हेंट. आणि आता जर आपण ऑब्झर्व केलं तर हा इव्हेंट ए आहे जो एस चा सबसेट आहे. म्हणजे ए मध्ये असणारा प्रत्येक एलिमेंट एस मध्ये आहेच, त्याच्यापेक्षा जास्त आहेत पण ए मधला प्रत्येक एलिमेंट एस मध्ये आहेच. सो दॅट्स वाय हिअर इट इज सेंटेन्स इव्हेंट इज अ सबसेट ऑफ अ सॅम्पल स्पेस. तर हे जे पॉइंट्स आहेत हे एमसीक्यू साठी आपल्याला महत्वाचे आहेत की इव्हेंट इज अ सबसेट ऑफ अ सॅम्पल स्पेस किंवा सॅम्पल स्पेस इव्हेंट म्हणजे काय, तर फेवरेबल आउटकम्स. तर हे सगळे पॉइंट्स आपल्याला माहिती पाहिजे. आता ह्या इव्हेंट आणि सॅम्पल स्पेसवर आधारित एक प्रश्न बघूया. राईट सॅम्पल स्पेस एस अँड नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स एन ऑफ एस फॉर इच ऑफ द फॉलोइंग एक्सपेरिमेंट्स. हे खाली एक्सपेरिमेंट्स दिलेत. पहिला ह्यातला एक्सपेरिमेंट दिला. ऑल्सो राईट इव्हेंट्स ए, बी अँड सी इन द सेट फॉर्म टू राईट एन ऑफ ए, एन ऑफ बी अँड एन ऑफ सी. तर हे असा प्रश्न परीक्षेला कदाचित आपल्याला विचारला जाऊ शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा लिहायचं आहे सॅम्पल स्पेस आणि एक्सपेरिमेंट आपल्याला देत आहे 1 डाय इज रोल्ड. मग ह्या 1 डाय इज रोल्ड साठी आपल्याला सॅम्पल स्पेस एस लिहायचं. मग एक डाय जर रोल केला तर त्याच्यासाठी आपल्याला सॅम्पल पॉइंट्स मिळतील 1, 2, 3, 4, 5 अँड 6. मग सॅम्पल पॉइंट 6 आहे, त्याचा अर्थ एन ऑफ एस इज इक्वल टू 6. म्हणजे आपण पहिल्या प्रश्नात उत्तर मिळालं, एस लिहिलं, एन ऑफ एस लिहिलं. आता ए, बी अँड सी इथं हे 3 इव्हेंट्स लिहिले. परीक्षेमध्ये लिहिताना हा इव्हेंट पहिल्यांदा लिहून घ्यायचा, त्याच्या खाली मग सेट ए लिहायचा. आपण इथं शॉर्ट मध्ये लिहूया. इव्हेंट हे काय पाहिजे आपल्याला, इव्हन नंबर ऑन अप्पर फेस. म्हणजे हा सॅम्पल स्पेस आहे पण हे सगळेचे सगळे नको आहेत, त्यामधले फक्त इव्हन नंबर्स पाहिजे. मग इव्हन नंबर्स याच्यामध्ये कुठले आहेत, तर 2, 4, 6. मग हा जर ए सेट असेल तर त्याच्यावरून एन ऑफ ए आपण लिहू शकतो. एन ऑफ ए इज इक्वल टू, याच्यामध्ये 3 एलिमेंट्स आहेत, सो एन ऑफ ए इज इक्वल टू 3. दुसरा इव्हेंट बी आपल्याला असा दिलाय, ऑड नंबर ऑन द अप्पर फेस. मग त्याला आपण सेट बी नाव देऊया. आता ह्या सॅम्पल स्पेस मधले सगळे ऑड नंबर्स लिहायचे. ऑड नंबर 1, 3 अँड 5. पुन्हा इथेही एन ऑफ बी आपल्याला 3 मिळेल. आणि तिसरा सेट आपल्याला असा पाहिजे, प्राईम नंबर ऑन द अप्पर फेस. याला इव्हेंट सी म्हणले. आता ह्यामधला इथं बऱ्याच आपण चूक करतो की प्राईम नंबर आपल्याला पाहिजे आणि पहिला नंबर आपल्याला 1 दिसतो आणि 1 आपण याच्यामध्ये इन्क्लूड करतो. जो प्राईम नंबर नाही
1 इज नायदर प्राईम नंबर नॉर अ कंपोजिट नंबर. तो प्राईमही नाही, संयुक्तही नाही किंवा मूळ संख्या नाही, त्यामुळं 1 आपण इन्क्लूड करायचं नाही. पहिला प्राईम नंबर यातला कुठला तर 2. 3 हा सुद्धा प्राईम नंबर आहे, कारण त्याला फक्त त्याच संख्येनं भाग जातो, इतर कुठल्या संख्येनं भाग जातो. 4 हा प्राईम नंबर नाही, कारण त्याला 2 न भाग जातो. पुढचा नंबर 5. आणि 6 हा काही प्राईम नंबर नाही, कारण त्यालाही 2 न भाग जातो. So these are the only 3 prime numbers from the sample space. So n of c is equal to 3. तर याच्यामध्ये सुद्धा 3 एलिमेंट्स आहेत. तर हा एक प्रश्न असा ज्याच्यामध्ये फक्त जर आपल्याला n of a, n of b, n of c विचारला असेल तर तेवढंच काढायचं. पण ते काढण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला s म्हणजे सॅम्पल स्पेस आणि नंबर ऑफ सॅम्पल पॉइंट्स हे लिहावेच लागतात. तर हे लिहून मग खाली हे 3 इव्हेंट्स लिहायचे आणि त्या प्रत्येकामधले एलिमेंट्स अशा पद्धतीने. काही वेळेला परीक्षेमध्ये फक्त इव्हेंट्स आणि त्याच्यामध्ये असणारे एलिमेंट्स लिहा असाच प्रश्न येतो. काही वेळेला त्याची प्रोबॅबिलिटी काढा असा प्रश्न येतो. तर जसा प्रश्न असेल त्या पद्धतीने आपण त्याचं उत्तर लिहायचं. ठीक आहे. पुढचा आणखी एक प्रश्न बघूया आपण. सो दिस इज द नेक्स्ट क्वेश्चन. द रॅन्डम एक्सपेरिमेंट दिस टाइम इज 2 डाइस आर रोल्ड सायमल्टेनियसली. आता इथं 2 डाइस रोल केलेले आहेत आणि हे 3 इव्हेंट्स दिलेत, ते आपण नंतर बघूया. सगळ्यात अगोदर when 2 dice are rolled, परीक्षेमध्ये लिहिताना आपण डिरेक्टली सॅम्पल स्पेस लिहायचं नाही. सगळ्यात अगोदर हा रॅन्डम एक्सपेरिमेंट लिहायचा. 2 dice are rolled simultaneously आणि मग त्याच्या खाली लिहायचं सॅम्पल स्पेस s is equal to, म्हणजे 2 डाइस रोल केल्यानंतर आपल्याला हे एकूण 36 सॅम्पल पॉइंट्स मिळतील. सो n of s is equal to 36. तर हा n of s आपल्याला मिळाला. आता आपण हे इव्हेंट्स लिहूया. पहिला इव्हेंट ए, परीक्षेमध्ये सुद्धा लिहिताना पहिल्यांदा इव्हेंट ए लिहून घ्यायचा आहे तसा आणि मग त्याच्या खाली तो सेट फॉर्म मध्ये लिहायचा. म्हणजे आता पहिला इव्हेंट काय दिला आहे, द सम ऑफ द डिजिट्स ऑन अप्पर फेसेस इज अ मल्टिपल ऑफ 6. म्हणजे याच्यामध्ये असणारे जे डिजिट्स आहेत त्याची जी बेरीज आहे अप्पर फेसवर मिळणारी ती 6च्या पटीत पाहिजे, मल्टिपल ऑफ 6 पाहिजे. मग आता ह्याच्यामध्ये कुठले कुठले पॉइंट्स आपल्याला मिळतील, तर सगळ्यात पहिला पॉइंट आपल्याला 1 ह्या पहिल्या रो मध्ये जर बघितला तर 1 1 यांची बेरीज 2 मिळेल. 1 + 2 3, 1 + 3 4 हा पहिला पॉइंट आपल्याला मिळेल 1 5. त्यामुळं n of a त्यातला पहिला पॉइंट आपल्याला 1 5 मिळाला. 1 6 यांची जर बेरीज केली तर ती 7 येते, जी मल्टिपल ऑफ 6 नाही. मग दुसऱ्या रो मध्ये आपण काय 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 मिळेल आपल्याला बघूया. तर दुसऱ्या रो मध्ये आपल्याला 2 4 हा एकच पॉइंट मिळेल, कारण 2 आणि 4 चीच बेरीज फक्त 6 मिळते. आणि पुढे कुठलाच पॉइंट आपल्याला असा मिळणार नाही जो मल्टिपल ऑफ 6 असेल. त्यामुळे हा दुसऱ्या रो मध्ये 2 4 हा एकच पॉइंट मिळेल. तिसऱ्या मध्ये आपल्याला मिळेल 3 3, कारण 3 + 3 6 मिळेल. चौथ्या रो मध्ये 4 2, तर 4 + 2 6. पाचव्या मध्ये 5 1, 5 + 1 6 मिळेल. आणि सहाव्या मध्ये आपल्याला मिळेल 6 6, बिकॉज 6 + 6 इज 12 आणि 12 इज अ मल्टिपल ऑफ 6. मग एकूण एलिमेंट्स किती मिळेल आपल्याला 6. सो n of a इज इक्वल टू 6. तर हे अशा पद्धतीने आपण इथे जी कंडिशन दिली त्या कंडिशन नुसार किंवा त्या फेवरेबल आउटकम नुसार आपल्याला हे आउटकम्स मिळतात. आता त्यानंतर पुढचा इव्हेंट आपल्याला बी असा दिलाय, द सम ऑफ डिजिट्स ऑन अप्पर फेसेस इज मिनिमम 10. तर त्याला आपण बी नाव देऊया. पहिल्यांदा हा रॅन्डम एक्सपेरिमेंट पहिल्यांदा लिहून घ्यायचा, त्याच्या खाली therefore b is equal to sum of digits on upper faces is minimum 10. म्हणजे मिनिमम हा शब्द सगळ्यात महत्वाचा. कमीत कमी 10 पाहिजे. याचा अर्थ 10 पेक्षा जास्त सुद्धा चालू शकेल, पण कमीत कमी 10 पाहिजे. मग पहिला रो जर आपण बघितला तर ह्याच्यामध्ये असा कुठलाच एलिमेंट नाही ज्याची बेरीज 10 किंवा त्यापेक्षा जास्त असेल. दुसऱ्यामध्ये सुद्धा असा कुठला एलिमेंट नाही. तिसऱ्यामध्ये सुद्धा कुठला नाही, कारण तिसऱ्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या मोठ्या संख्या असणारा एलिमेंट 3 6 आहे, ज्याची बेरीज 9 येते, तो 10 येत नाही. चौथ्यामध्ये आपल्याला मिळू शकतो. चौथ्यामध्ये हा एक एलिमेंट मिळेल 4 6, ज्याची बेरीज आहे 10. त्यामुळे हा आपला पहिला एलिमेंट झाला. आता पाचव्या रो मध्ये आपल्याला बरेचसे एलिमेंट्स मिळतील. पाचव्या रो मध्ये आपल्याला 5 5 एक मिळू शकेल आणि 5 6 एक मिळू शकेल, कारण 5 + 5 10, 5 + 6 11. त्यामुळे हे दोन एलिमेंट्स घ्यायचे 5 5 and 5 6. आणि सहाव्यामध्ये 6 4 6 5 6 6 या सगळ्यांची बेरीज 10 किंवा त्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे पुढचा एलिमेंट 6 4 6 5 6 6.
सो दिस इज सेट बी. आता एन ऑफ बी मध्ये एकूण एलिमेंट तिथं 6 मिळाले. सो एन ऑफ बी इज 6. तिसरा एक इव्हेंट आपल्याला दिलाय. सो इव्हेंट इज सेम डिजिट ऑन द अप्पर फेस. हे सोपं आहे अगदी. दोन्ही डायवर सेम डिजिट पाहिजे. म्हणजे इथं जसं पहिला आहे 1 1, 2 2, 3 3, 4 4, 5 5, 6 6. तर एकूण हे 6 एलिमेंट्स मिळतील. ते इथं आपण लिहू शकतो. सो एन ऑफ सी इज इक्वल टू 6. तर हे अशा पद्धतीने आपल्याला एन ऑफ ए, एन ऑफ बी, एन ऑफ सी हे लिहिता आलं पाहिजे. आणि याची प्रॅक्टिस पाहिजे तरच आपण त्याची प्रोबॅबिलिटी काढू शकतो. ठीक आहे. आता पुढचा आपला महत्वाचा एलिमेंट जो टॉपिक, बऱ्याचदा परीक्षेमध्ये प्रश्न आपल्याला या प्रोबॅबिलिटीवर विचारलेले असतात. टू फाइंड द प्रोबॅबिलिटी ऑफ सर्टन इव्हेंट. मग आपल्याला त्या दिलेल्या इव्हेंटसाठी पी ऑफ ए, समजा ए इव्हेंट असेल तर पी ऑफ ए काढण्यासाठी म्हणजे प्रोबॅबिलिटी काढण्यासाठी अगोदर एन ऑफ ए काढावं लागेल आणि मग त्याला एन ऑफ एस ने डिवाइड करावं लागेल. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ अ प्रोबॅबिलिटी. सोप्या भाषेत एवढं लक्षात ठेवा, प्रोबॅबिलिटी म्हणजे पॉसिबिलिटी. एखादा एलिमेंट किंवा एखादी घटना आपल्याला जर दिली असेल तर ती होण्याची पॉसिबिलिटी किती आहे हे मॅथमॅटिकली कॅल्क्युलेट करणं म्हणजे त्याची प्रोबॅबिलिटी काढणं. याच्यासाठी हा फॉर्म्युला आहे, सिंपल फॉर्म्युला. P of A, that is probability of event A is equal to n of A divided by n of S. तर ह्या फॉर्म्युल्याला आपण ते प्रोबॅबिलिटी काढू शकतो. आता ह्याच्यावर थोडीशी उदाहरणं आपण घेऊ. फर्स्ट इज इफ 2 coins are tossed, find the probability of the following events. तर हे दोन इव्हेंट दिलेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा जो इव्हेंट दिलाय, रँडम एक्सपेरिमेंट दिलाय, सॉरी, 2 coins are tossed, त्याच्यासाठी सॅम्पल स्पेस लिहायचा आहे. सो 2 coins are tossed म्हणजे पहिली पॉसिबिलिटी आपल्याला मिळेल एच एच, दुसरी एच टी, टी एच आणि टी टी. सो एन ऑफ एस काढणं सुद्धा सगळ्यात महत्वाचं आहे. फक्त प्रोबॅबिलिटी त्याच्यामध्ये असणारे एलिमेंट्स काढून उपयोग नाही. मग एन ऑफ एस म्हणजे एकूण 4 एलिमेंट्स आहेत. आता पहिला इव्हेंट घेऊया, गेटिंग ऍटलिस्ट 1 हेड. पुन्हा इथे एक शब्द आहे बघा, ऍटलिस्ट. हे सगळ्यात महत्वाचं आहे. परीक्षेमध्ये आपण बऱ्याचदा कन्फ्युज होतो किंवा हा शब्द वाचत नाही. ऍटलिस्ट याचा अर्थ कमीत कमी 1. जास्तीत जास्त आपल्याला काही मर्यादा नाही. जास्तीत जास्त 2 सुद्धा असू शकतात. काही केसेसमध्ये, काही उदाहरणामध्ये 3 सुद्धा असू शकतात. ऍटलिस्ट म्हणजे 1 तरी पाहिजे किमान, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा चालू शकते. मग आपल्याला या सॅम्पल स्पेस मधले असे एलिमेंट्स पाहिजेत ज्याच्यात किमान ऍटलिस्ट 1 हेड असेल. मग इथं पहिलाच एलिमेंट आहे एच एच, ज्याच्यामध्ये 2 हेड्स आहेत. तो घ्यायचा का? तर घ्यायचा. आपल्याला कमीत कमी 1 पाहिजे, जास्तीत जास्त 2 सुद्धा चालू शकतील. सो फर्स्ट एलिमेंट इज एच एच. दुसऱ्यामध्ये 1 हेड आहे का? आहे, एच टी. तो सुद्धा या सेटमध्ये येईल. तिसऱ्यामध्ये सुद्धा टी एच, 1 एच आहे त्यामुळे तो येईल. चौथ्यामध्ये मात्र हेड नाही, दोन्ही टेल्स आहेत. याचा अर्थ तो एलिमेंट आपल्याला इथे घेता येणार नाही, कारण आपल्याला कमीत कमी 1 तरी हेड पाहिजे. सो दिस कम्प्लीट्स द इव्हेंट. मग एन ऑफ ए मध्ये आपल्याला एकूण हे 3च एलिमेंट्स मिळाले. सो एन ऑफ ए इज इक्वल टू 3. आता ह्याची आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची. मग एवढं लिहून झाल्यानंतर फक्त एन ऑफ ए काढून थांबायचं नाही, तर पी ऑफ ए इज इक्वल टू एन ऑफ ए डिवायडेड बाय एन ऑफ एस. सो एन ऑफ ए आपल्याकडे आहे 3, एन ऑफ एस 4. सो प्रोबॅबिलिटी ऑफ फर्स्ट इव्हेंट इज 3/4. इन द सेम वे वी कॅन फाइंड द सेकंड वन. सेकंड साठी समजा सेकंड इव्हेंटला आपण बी नाव दिले. ह्याच्यामध्ये काय पाहिजे? गेटिंग नो हेड, म्हणजे हेड आपल्याला नकोच आहे. मग ह्या सॅम्पल स्पेस मध्ये असे किती पॉइंट्स आहेत ज्याच्यामध्ये एच नाही, म्हणजे हेड नाही, तर एकच दिसतो आपल्याला, टी टी. सो ओनली 1 एलिमेंट इज देअर, टी टी. सो इफ 1 एलिमेंट इज देअर, एन ऑफ बी इज इक्वल टू 1. चुकून इथं टी टी 2 दिसते म्हणून 2 लिहायचं नाही एन ऑफ बी, कारण हा टी टी मिळून 1 एलिमेंट आहे. आता ह्याची प्रोबॅबिलिटी पी ऑफ बी इज इक्वल टू, फॉर्म्युला इज n of b divided by n of s. n of b is 1 divided by n of s is 4. So probability of this event is 1/4. तर अशा पद्धतीने आपण प्रोबॅबिलिटी एखाद्या दिलेल्या इव्हेंटची, दिलेल्या रँडम एक्सपेरिमेंटसाठी काढू शकतो. ओके, पुढचा एक क्वेश्चन आपण बघूया. त्याच्यामध्ये प्रश्न आहे, 2 डाइस आर रोल्ड सायमल्टेनियसली. आणि प्रश्न आपल्याला असा दिलाय, एकच मिनिट, जर कनेक्शन मला चेक करू द्या.
ओके, ठीक आहे. पुढचा आता क्वेश्चन आपण असं बघू, इफ टू डाइस आर रोल्ड सायमल्टेनियसली. पुन्हा एकदा दोन डाइसचा हा क्वेश्चन दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये सॅम्पल स्पेस मग अशा पण जसं लिहिला, ज्याच्यामध्ये आपल्याला 1 1 1 2 अप टू 1 6 6 पर्यंत एकूण 36 सॅम्पल पॉइंट्स मिळतील. सो एन ऑफ एस इज इक्वल टू 36. आता ह्याच्यामध्ये सम ऑफ द डिजिट्स ऑन अप्पर फेसेस इज ॲटलिस्ट 10. आता तुमच्या डोळ्यासमोर हे आलं पाहिजे हा एक्सपेरिमेंट, की ह्याच्यामध्ये असे किती पॉइंट्स आहेत. आपण समजा ए नाव दिलं, तर ह्यातला पहिला आपल्याला पॉईंट आपल्याला मिळेल 4 6, ज्याच्यामध्ये 4 प्लस 6 10 मिळेल. ॲटलिस्ट 10 आहे, त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा बेरीज असू शकते. पुढचा पॉईंट आपल्याला मिळेल 5 5, कारण 5 प्लस 5 10. त्याच्या पुढचा पॉईंट 5 6 घ्यावा लागेल, कारण 5 प्लस 6 इज 11, जे 10 पेक्षा मोठी आहे, त्यामुळे 5 6 हा पुढचा पॉईंट आला. त्याच्यानंतर 6 4, त्यानंतर 6 5 आणि 6 6. तर एवढेच पॉईंट्स आपल्याला मिळतील ज्यांच्यामधल्या डिजिट्सची बेरीज, अप्पर फेसवरच्या डिजिट्सची बेरीज 10 किंवा त्यापेक्षा जास्त असेल. ॲटलिस्ट 10 म्हणजे 10 किंवा त्यापेक्षा जास्त. सो एन ऑफ ए इज इक्वल टू, एकूण हे 6 पॉईंट्स आहेत. सो एन ऑफ ए इज इक्वल टू 6. याच्या पुढे आपल्याला प्रोबॅबिलिटी काढायची आहे. सो पी ऑफ ए इज इक्वल टू एन ऑफ ए डिवायडेड बाय एन ऑफ एस. सो एन ऑफ ए इज 6 डिवायडेड बाय एन ऑफ एस इज 36. याला आता भाग जातो, इथं आपण भाग घालू शकतो. 36 भाग जागेल. सो 1 डिवायडेड बाय 6 इज द प्रोबॅबिलिटी ऑफ द फर्स्ट इव्हेंट. तर दुसरा जो इव्हेंट आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पहिल्यांदा इव्हेंट लिहावं लागेल. त्या इव्हेंटला आपण समजा बी नाव देऊ. इथं प्रश्न असा आहे, सम ऑफ डिजिट्स ऑन द अपर फेसेस इज 33. म्हणजे हे जे काही नंबर्स आहेत ह्याच्यावरच्या फेसेसची बेरीज 33 पाहिजे, 33 बेरीज पाहिजे. मग आपल्याला असं लक्षात येईल की ह्याच्यामध्ये एकही पॉईंट असा नाही ज्याची बेरीज 33 असेल. सो दिस वुड बी एम्प्टी स्पेस. ह्याच्यामध्ये एम्प्टी स्पेस आहे, याचा अर्थ एकही एलिमेंट नाही. सो एन ऑफ बी इज इक्वल टू 0. हेही लक्षात घ्या. एखादा सेट असाही असू शकतो ज्याच्यामध्ये एकही एलिमेंट मिळणार नाही, त्यावेळेला एन ऑफ बी 0 घ्यायचं. आता ह्याची प्रोबॅबिलिटी काढायची. मग पी ऑफ बी याची प्रोबॅबिलिटी काढायची, म्हणजे त्यांची बेरीज 0 33 मिळण्याची प्रोबॅबिलिटी काहीच नसणार आहे. मग हे फॉर्म्युलेमध्ये जर आपण ठेवलं एन ऑफ बी डिवायडेड बाय एन ऑफ एस, तर एन ऑफ बी 0 डिवायडेड बाय एन ऑफ एस इज 36. सो 0 बाय 36 दॅट्स 0. त्यामुळे याची प्रोबॅबिलिटी 0च असणार आहे, विच इज क्वाइट ऑब्वियस बिकॉज याच्यामध्ये एकही एलिमेंट आपल्याला असा मिळणार. सो दिस इज द प्रोबॅबिलिटी ऑफ सेकंड इव्हेंट. द थर्ड वन, त्याला आपण नाव देऊया सी. आता याच्यामध्ये काय पाहिजे, कंडिशन आपल्याला फेवरेबल आउटकम्स अशा दिले. डिजिट ऑन द फर्स्ट डाय इज ग्रेटर दॅन डिजिट ऑन द सेकंड डाय. आता पहिला जो रो आहे त्याच्यामध्ये पहिल्या डायवर 1 आहे प्रत्येक वेळेला, आणि दुसऱ्यावर एकतर 1 आहे किंवा त्याच्यापेक्षा मोठी संख्या आहे. त्यामुळे याच्यामधलं एकही एलिमेंट येणार नाही. दुसऱ्यापासून मात्र सुरू होईल. दुसऱ्या रो मधला पहिला एलिमेंट आहे 2 1. त्यामुळे हा आपला पहिला इव्हेंट असेल 2 1, कारण याच्यामध्ये डिजिट ऑन द फर्स्ट डाय that is 2 is greater than the 1. That's why this is the first one. त्याच्यानंतर पुढचा आपल्याला मिळेल 3 1, त्यानंतर 3 2, त्याच्यानंतर 3 या तिसऱ्या रो मध्ये एवढेच 2 एलिमेंट्स मिळतील. त्याच्यानंतर 4 1, त्यानंतर 4 2, त्यानंतर 4 3, त्यानंतर 4 चे एवढेच मिळतील एलिमेंट. त्यानंतर 5 1, त्यानंतर 5 2, त्यानंतर 5 3, त्यानंतर 5 4, आणि सगळ्यात शेवटी 6 1, 6 2, 6 3, 6 4 and 6 5. So these are the only elements on which the digit on the first die is greater than digit on the second die. म्हणजे एकूण एलिमेंट्स किती होतील, तर हे एकूण एलिमेंट्स होतील 15. मग आता याची प्रोबॅबिलिटी काढायची आपल्याला पी ऑफ सी. सो पी ऑफ सी इज इक्वल टू एन ऑफ सी डिवायडेड बाय एन ऑफ एस. एन ऑफ सी इज 15 डिवायडेड बाय एन ऑफ एस बदलणार नाही, तो प्रत्येक वेळेला 36 असणार आहे. महिला सुद्धा भाग घालू शकतो आपण 3 ना, 15 आणि 12 गुणिले 3 36. सो द प्रोबॅबिलिटी ऑफ दिस लास्ट इव्हेंट इज 5 डिवाइड बाय 12. तर हे अशा पद्धतीने आपल्याला प्रॉपर वे मध्ये या प्रत्येक
इव्हेंटचे इव्हेंटची प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो. ठीक आहे, पुढचा एक प्रॉब्लेम बघूया. हा बऱ्याचदा रिपीट झालेला क्वेश्चन आहे, बऱ्याचदा हा प्रश्न आलेलाच असतो. A 2-digit number is formed from digits 2, 3, 5, 7, 9 without repetition. तर हा एक शब्द महत्वाचा आहे खूप, विदाउट रिपिटिशन. म्हणजे त्याच्यामध्ये त्या 2 अंकी संख्येमध्ये एक डिजिट 2 वेळा येणार नाही, म्हणजे विदाउट रिपिटिशन. What is the probability that the number formed is an odd number and a multiple of 5? सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर हा रॅन्डम एक्सपेरिमेंट लिहून घ्यायचा, हे लक्षात ठेवा. डिरेक्टली आपण सॅम्पल स्पेसला सुरुवात करायची नाही. पहिल्यांदा काय रॅन्डम एक्सपेरिमेंट आहे? A 2-digit number is formed with digits 2, 3, 5, 7, 9 without repetition. हा पहिल्यांदा रॅन्डम एक्सपेरिमेंट लिहायचा आणि मग त्याच्या खाली सॅम्पल स्पेस एस, पूर्ण शब्द लिहायचा, सॅम्पल स्पेस दॅट इज एस इज इक्वल, आणि मग ह्याच्यामध्ये त्या सगळ्या संख्या लिहायच्या. आता पहिल्यांदा हे करत असताना पहिली संख्या, पहिले जे डिजिट आहे 2 घेऊन त्याच्या पुढे एक एक डिजिट जोडत जायचं. म्हणजे पहिल्यांदा 2, 3 म्हणजे 23, 2, 5 25, 2, 7, 2, 9 अशा पद्धतीने ह्या संख्या घ्यायच्या. म्हणजे पहिली संख्या मिळेल 23, 25, 27, 29. इथं आपण 22 घेतलेलं नाही, लक्षात घ्या, कारण आपल्याला इथे दिलंय विदाउट रिपिटिशन. जर हा शब्द नसता तर आपण 22 घेतला असता, पण इथं हा शब्द दिलाय आपल्याला विदाउट रिपिटिशन म्हणून 22 घ्यायचं नाही. आता 3 सुरुवातीला घेऊया, मग नंबर तयार होईल 32, then 35, 37, 39. आता 5 पहिल्यांदा घेऊ, 52, 53, 57, 59. आता 7 पहिल्यांदा घेऊ, 72, 73, 75, 79. आणि सगळ्यात शेवटी 92, 93, 95, 97. So these are in all 20 elements. So n of s is equal to 20. हे सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा सॅम्पल स्पेस काय. हा जर सॅम्पल स्पेस चुकला तर पुढे जे काही उत्तर असेल ते आपलं चुकणारच. त्यामुळे सॅम्पल स्पेस काळजीपूर्वक काढायचं. आता इव्हेंटकडे येऊया. हा पहिला इव्हेंट. मग त्या इव्हेंटला पहिल्यांदा नाव लिहायचं. लेट इव्हेंट ए बी अन ऑड नंबर. मग आपण तो इव्हेंट ए त्याच्यामध्ये असणारे एलिमेंट्स लिहायचे. म्हणजे हा जो सॅम्पल स्पेस आहे त्याच्यामध्ये असे किती एलिमेंट्स आहेत जे ऑड आहेत. मग एक एक सुरुवातीपासून सुरुवात करूया आपण. पहिला आहे 23, देन 25, 27, 29, 32 हा इव्हन नंबर आहे त्यामुळे तो आपल्याला घेता येणार नाही. पुढं 35, 37, 39, 52 पण घेता येणार नाही. 53, 57, 59, 72 हा पण इव्हन नंबर आहे. त्याच्या पुढे 73, 75, 79, 92 इव्हन नंबर आहे. 93, 95, 97. तर हे एकूण एलिमेंट्स आपल्याला मिळतील 16. सो n of a is equal to 16. मग याची प्रोबॅबिलिटी आपण काढू शकतो. p of a is equal to n of a divided by n of s. n of a is 16 divided by n of s is 20. इथे सिम्प्लिफाय सुद्धा आपण करू शकतो. 4 16 4 25 20. So the probability is 4/5. हा झाला इव्हेंट ए, ऑड नंबर मिळण्याची ही प्रोबॅबिलिटी 4/5. दुसरा एक इव्हेंट दिला आपल्याला अ मल्टिपल ऑफ 5. मग पुन्हा त्या इव्हेंटला बी नाव देऊ. त्याच्यामध्ये असणारे एलिमेंट म्हणजे सॅम्पल स्पेस मध्ये असे किती पॉइंट्स आहेत जे मल्टिपल ऑफ 5 आहेत, म्हणजे 5च्या पटीत आहेत. तर ज्या संख्येच्या युनिट प्लेसला 5 असेल त्यालाच फक्त 5 ने भाग जातो माहिती आपल्याला. सो फर्स्ट नंबर इज 25, देन सेकंड इज 35, then 75 and 95. So these are the only 4 elements in that set. So n of b is equal to 4, and by that we can find p of b. It is probability of that event. So p of b is equal to n of b divided by n of s. Now, n of b 4, n of s is 20. 4 ने भाग जाईल 4 पंचे 20. So the probability of this event is 1/5. तर हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. म्हणजे तो नंबर मल्टिपल ऑफ 5 असण्याची प्रोबॅबिलिटी किती आहे तर 1/5. तर हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात ज्याच्यावर आपण ज्या प्रश्नामध्ये जे एलिमेंट्स आपल्याला दिलेत किंवा जे रॅन्डम एक्सपेरिमेंट दिलेत तर त्याच्या ठराविक इव्हेंटसाठी
प्रोबॅबिलिटी या पद्धतीने आपण काउंट करू शकतो. ओके, हॉट्स क्वेश्चन थोडेसे कमेंट्स येतात त्या बघतो. थोड्या हॉट्स क्वेश्चनचा कालच एक व्हिडिओ स्ट्रीम केला संध्याकाळी, तो तुम्हाला कदाचित सजेशन मध्ये दिसेल सुद्धा. तो जरा चेक करा. त्याच्यामध्ये आपण लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल त्याचे हॉट्स क्वेश्चन घेतलेले आहेत. उद्या दुपारी आणखी एक आपण सेशन घेऊया ज्याच्यामध्ये आपण हे हॉट्स क्वेश्चन म्हणजे वर्ड प्रॉब्लेम्स वर आधारित आणखी एकदा घेऊया. ओके, ओके. आता हा झाला आपला पहिला प्रोबॅबिलिटी हा टॉपिक. म्हणजे याच्यामध्ये एवढंच आहे. जर आपण पुन्हा एकदा समराईज केलं तर याच्यामध्ये आहे काय, तर इव्हेंट, एखादा दिलेला इव्हेंट तो कसा काढायचा, त्याच्या अगोदर सॅम्पल स्पेस आणि त्या दोन्हींच्या वरून प्रोबॅबिलिटी. एवढंच फक्त या टॉपिक मध्ये आहे. म्हणजे प्रोबॅबिलिटीसाठीचा जो फॉर्म्युला आहे P of A is equal to N of A divided by N of S, तो आपल्याला फक्त लक्षात ठेवायचा. आणि जर सॅम्पल स्पेस आपण ॲक्युरेट काढला तर त्याच्यावरून इव्हेंट आपण ॲक्युरेट काढू शकतो. कारण हा जो इव्हेंट आहे तो सॅम्पल स्पेसवरच अवलंबून असतो. मग पहिल्यांदा सॅम्पल स्पेसमध्ये सगळे पॉसिबल रिझल्ट घ्यायचे, त्याच्यातले फेवरेबल आउटकम्स म्हणजेच इव्हेंट, आणि ते एकदा ह्या फॉर्म्युल्यात ठेवले की आपल्याला उत्तर मिळणार आहे. त्यामुळे या टॉपिकमध्ये हे एवढंच आहे. समराईज जर याला आपण करायचं म्हटलं तर हे एवढंच आहे. तर अशा पद्धतीची जास्तीत जास्त उदाहरणं तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. आणखी हे फक्त व्हिडिओ पाहू नका किंवा उदाहरण पाहू नका. बऱ्याचदा आपण परीक्षेमध्ये अभ्यास करताना असं करतो की रिवाईज करायचं म्हणून फक्त उदाहरण पाहत जातो, सोडवलेली उदाहरण. तर तसं करू नका. किमान प्रत्येक प्रकारचं एक एक उदाहरण तुम्ही स्वतः सोडवा परीक्षेच्या आदल्या दिवशी, म्हणजे मग ते त्याचा फायदा होतो. नाहीतर गणित हा वाचून किंवा पाहून करण्याचा अभ्यास नाही, हे लक्षात घ्या. तर हा पहिला टॉपिक झाला प्रोबॅबिलिटी आपल्या रिव्हिजन मधला. पुढचा टॉपिक क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण घेऊया. कारण लिनियर इक्वेशनचे ऑलरेडी दोनदा आपण रिव्हिजन ह्या अगोदर घेतलेली आहे. आज दुपारीच त्याचा एक व्हिडिओ आहे, तो पहा पाहिजे तर. त्याच्यामध्ये हा पूर्ण टॉपिक लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल हा कव्हर केलाय, तर तो पाहू शकता. त्यामुळे पुन्हा इथं रिपीट करायला नको, तो त्याच्यामध्ये वेळ नको घालवायला. आपण हा क्वाड्रॅटिक इक्वेशन हा जो टॉपिक आहे तो रिवाइज करूया. We'll start with the standard form of quadratic equation. Quadratic equation चा स्टँडर्ड फॉर्म जो आहे तिथून आपण सुरुवात करूया. तर हे खूप बेसिक आहे. ax square plus bx plus c is equal to 0. ह्या स्टँडर्ड फॉर्मवर आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन किंवा एक मार्काचा जो क्वेश्चन असतो, जो क्वेश्चन नंबर 1A आणि 1B मध्ये विचारलेला असतो, 4 मार्काचे 2 प्रश्न असतात, तर ह्यावर आधारित तो प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये 4 ऑप्शन्स देतील, 1, 2, 3, 4. त्याच्यामध्ये 4 इक्वेशन असतील आणि त्यामधलं कुठलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे असा प्रश्न येईल, किंवा कुठलं क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही, म्हणजे 3 क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेले असतील आणि एखादं नसेल, पण आणि ते तसं आपल्याला ओळखायचं असेल, पण ते देत असताना आपल्याला सरळ सरळ ह्या फॉर्म मध्ये इक्वेशन ते दिलेलं नसेल, वेगळ्या फॉर्म मध्ये दिलेलं असेल, तर ते सगळ्यात महत्वाचं आपल्याला आहे की ह्याच्यावर मग हा 1 मार्काचा प्रश्न आपल्याला मिळू शकतो की आपल्याला ते आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. मग जनरल फॉर्म काय त्याचा, तर ax square plus bx plus c is equal to 0. याच्यामध्ये फक्त एक कंडिशन आहे, a must not be equal to 0. a फक्त 0 असता कामा नये, बाकी b 0 असेल, c 0 असेल तरी चालेल, पण a मात्र 0 असता कामा नये. याचं एखादं एक्झाम्पल जर आपण घेतलं, 3x square minus 11x plus 2 is equal to 0. This is the quadratic equation. इथं समजा हे सेकंड आणि थर्ड टर्म दोन्ही 0 असतील, म्हणजे एखादं इक्वेशन असं असेल 5x square आणि विचारलं हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, तर आहे. इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. क्वाड्रॅटिक इक्वेशन असण्यासाठी एकच कंडिशन आहे, ते म्हणजे त्याच्यामध्ये एक व्हेरिएबल पाहिजे आणि त्याचा जो मॅक्झिमम इंडेक्स आहे तो 2 पाहिजे. द इक्वेशन इन्व्हॉल्विंग 1 व्हेरिएबल अँड हॅव्हिंग 2 ॲज अ मॅक्झिमम इंडेक्स, ह्या दोनच कंडिशन्स सॅटिस्फाय झाल्या पाहिजेत. ते जर सॅटिस्फाय होत असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन, ते होत नसेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. म्हणजे याच्यातच थोडासा समजा आपण बदल असा केला, इथं 3x square minus 11y plus 2 is equal to 0 असं जर लिहिलं तर हे मात्र क्वाड्रॅटिक इक्वेशन असू शकत नाही, कारण याच्यामध्ये 2 व्हेरिएबल आहेत. आपली कंडिशन काय, व्हेरिएबल एकच पाहिजे आणि त्याचा मॅक्झिमम इंडेक्स 2 पाहिजे, तरच ते क्वाड्रॅटिक इक्वेशन. किंवा ह्यामध्ये आणखी थोडासा बदल केला, समजा इथं x आहे पण याचा मॅक्झिमम इंडेक्स इथं 3 घेतला, तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन होणार नाही, कारण याचा मॅक्झिमम इंडेक्स 3 आहे. तर हे लक्षात घ्या की ह्याच 2 कंडिशन आहेत,
व्हेरिएबल एकच पाहिजे आणि त्याचा मॅक्झिमम इंडेक्स 2 पाहिजे. असं जिथं होत असेल ती सगळी क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. आता हे आयडेंटिफाय करण्यासाठी काही एक्झाम्पल्स आपण इथं आता पाहिली. आणखी एक एक्झाम्पल आता समजा कम्प्लीट द फॉलोइंग टेबल असा एक आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा ही ऍक्टिव्हिटी शीट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं तर क्वाड्रॅटिक इक्वेशन इथे दिलेलं आहे पहिल्या या कॉलम मध्ये. आपल्याला ते दुसऱ्या कॉलम मध्ये जनरल फॉर्म मध्ये लिहायचं आहे. जनरल फॉर्म कोणता? ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. थोडक्यात राईट हँड साइडला 0 ठेवायचं म्हणजे सगळ्या टर्म्स लेफ्ट हँड साइडला घ्यायचे म्हणजे तो त्याचा जनरल फॉर्म. तर ह्या फॉर्म मध्ये लिहायचं आहे प्रत्येक इक्वेशन. पहिलं इक्वेशन सोडवूनच दिलेलं आहे त्यावर डिस्कशन नको. दुसरं घेऊया. y स्क्वेअर इज इक्वल टू 2y मायनस 7. इथं लेफ्ट हँड साइडला y स्क्वेअर ठेवूया प्लस 2y ह्या बाजूला घेऊया मायनस 2y होतील आणि मायनस 7 लेफ्ट हँड साइडला घेतल्यानंतर प्लस 7 होतील आणि राईट हँड साइडला शिल्लक राहील 0. आता त्याच्या पुढे a b आणि c लिहायचं आहे. आता हे जे इक्वेशन आहे ते स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करायचं. a म्हणजेच पहिल्या टर्मचा कोएफिशियंट. x चा कोएफिशियंट आपण म्हणायचं नाही किंवा x स्क्वेअरचा म्हणायचं नाही कारण व्हेरिएबल काही असू शकतो x y m a b c. तर पहिल्या टर्मचा कोएफिशियंट y स्क्वेअरचा कोएफिशियंट इथे दिलेला नाही म्हणजे तो 1 आहे. सो व्हॅल्यू ऑफ a इज 1. व्हॅल्यू ऑफ b म्हणजे दुसऱ्या टर्मचा कोएफिशियंट. आता इथं साइन पॉझिटिव्ह आहे आणि जे इथं मिडल टर्म आहे तिथं -2 आहे त्यामुळे b ची व्हॅल्यू घेताना -2 अशीच घ्यायची. जर इथं 2 घेतली तर चुकलेलं असेल आणि याच्यावर आता पुढे जे काय आपल्याला सोडवायचं आहे डिस्क्रिमिनंट असेल किंवा नेचर ऑफ रूट काढायचं असेल किंवा फॉर्म्युला मेथड वापरायची असेल ते सगळं चुकत जातं. त्यामुळे ह्या व्हॅल्यूज a b c च्या ऍक्युरेट काढणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि c ची व्हॅल्यू इथं दोन्ही ठिकाणी पॉझिटिव्ह साइनच आहे त्यामुळे c ची व्हॅल्यू घ्यायची 7. तर हे अशा पद्धतीने आपण कुठलेही दिलेले इक्वेशन या इक्वेशनशी स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करून a b c च्या व्हॅल्यूज काढू शकतो. तर तिसरे एक इक्वेशन असे दिले x स्क्वेअर प्लस 2x प्लस 0 म्हणजे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचे म्हणजे x स्क्वेअर प्लस 2x हे ऑलरेडी लेफ्ट हँड साइडला आहेतच. फक्त स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी तर तिसरी टर्म दिलेली मग त्यावेळेला ती घ्यायची 0. सो x स्क्वेअर प्लस 2x प्लस 0 इज इक्वल टू 0. आता हे कंपॅरिझन जर केलं तर पहिल्या टर्मचा कोएफिशियंट 1 आहे सो व्हॅल्यू ऑफ a इज 1, व्हॅल्यू ऑफ b इज 2, व्हॅल्यू ऑफ c इज 0. तर अशा पद्धतीने आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन त्याचं जनरल फॉर्म मध्ये लिहून a b आणि c च्या किमती काढू शकतो जे आपल्याला पुढे उपयोगी ठरणार आहेत वेगवेगळी उदाहरणं सोडवायला. आता पुढचा प्रश्न असा आहे, पुढचा पॉइंट असा आहे टू फाइंड द रूट ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. रूट म्हणजे सोल्युशन हे लक्षात घ्या. रूट आणि सोल्युशन हे काही वेगळे शब्द नाहीये. रूट म्हणजे सोल्युशन म्हणजे त्या इक्वेशन मध्ये जे कुठलं व्हेरिएबल असेल त्या व्हेरिएबलची कुठली व्हॅल्यू ठेवल्यानंतर ते इक्वेशन सॅटिस्फाय होतं ते म्हणजे त्याचं रूट असतं म्हणजे त्याचं सोल्युशन असतं. तर आता ह्याचं आपण रूट कसं काढायचं तर मागच्या वर्षी आपल्याला 9वीला पॉलिनॉमियल हा टॉपिक झाला. तर त्या पॉलिनॉमियल मध्ये जे काही व्हेरिएबल असेल तर त्याची कोणती व्हॅल्यू ठेवल्यानंतर आपल्याला 0 किंमत मिळत होती तर ते त्याचं रूट असायचं किंवा तो त्याचा फॅक्टर असायचा. आता इथे एवढाच बदल करायचा की इथे इक्वेशन आपल्याला दिलेलं आहे आणि त्या इक्वेशन मधल्या व्हेरिएबलची कोणती व्हॅल्यू ठेवली तर दोन्ही बाजू सेम होतील, इक्वल होतील म्हणजे ते इक्वेशन सॅटिस्फाय होईल. ते एवढं आपल्याला शोधायचं. त्याच्यावर एक ऍक्टिव्हिटी आपण घेऊया म्हणजे तो पॉईंट तुमच्या लक्षात येईल. तर व्हॅल्यू इथे अशी दिली, क्वेश्चन असा दिलाय इफ x इज इक्वल टू 5 इज अ रूट ऑफ इक्वेशन. हे त्याचं सोल्युशन दिलेलं आहे या इक्वेशनचं की x स्क्वेअर मायनस 14x मायनस 5 इज इक्वल टू 0. देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ k बाय कम्प्लिटिंग फॉलोइंग ऍक्टिव्हिटी. आता इथं मग सांगितल्या पद्धतीने जर x इज इक्वल टू 5 इज अ रूट ऑफ दिस इक्वेशन म्हणजे हे त्याचं सोल्युशन जर असेल तर त्या इक्वेशन मध्ये x ची व्हॅल्यू 5 ठेवली तर इक्वेशन ते सॅटिस्फाय होणार आहे. सॅटिस्फाय होणार आहे म्हणजे लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू राईट हँड साइड येणार. मग त्याच्यासाठी ही खाली ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. पहिलं स्टेटमेंट असं आहे वन ऑफ द रूट्स ऑफ kx स्क्वेअर मायनस 14x मायनस 5 इज इक्वल टू 0 इज डॉट डॉट. काय आहे रूट x इज इक्वल टू 5 त्यामुळे इथे लिहायचं पहिल्या ब्रॅकेटमध्ये 5. मग आता काय करायचं लेट x इज इक्वल टू 5 इन द इक्वेशन सबस्टिट्यूट करायचं. सो फर्स्ट टर्म इज kx स्क्वेअर दॅट मीन्स k into 5 स्क्वेअर minus 14 into x that is 14 into 5 minus 5 is equal to 0. आता 5 स्क्वेअर 25 मिळेल 25 into k 25 k इथे लिहिलेला आहे minus 14 into 5 70 इथे लिहिलेला आहे minus 5 is equal to 0. तर 25 k as it is इथे लिहिलेला आहे minus 75 minus 5 that's minus 70 minus 5 that would be minus 75. minus 70 minus 5 minus 75 मिळेल. मग मायनस आणि तो बाहेर अगोदरच लिहिले फक्त इथं आपण
75 लिहायचं. पुढच्या स्टेपला असं दिलंय 25k इज इक्वल टू डॉट डॉट. तर हे -75 जर राईट हँड साईडला घेतले तर +75 होईल. आणि आता व्हॅल्यू आपल्याला k ची काढायची आहे, त्यामुळे हे न्यूमरेटर मध्ये 75 आहे तसेच 25 ह्या बाजूला घेतलं तर ते डिनॉमिनेटरला जातील आणि 25 जर डिवाइड केलं 25 त्रिक 75. सो k इज इक्वल टू 3. दिस इज द व्हॅल्यू ऑफ k. तर हे अशा पद्धतीनं एखादा ऍक्टिव्हिटी आपल्याला विचारली जाऊ शकते. तर पुढचा पॉइंट आपण बघूया. डिसाइड विच ऑफ द फॉलोइंग आर क्वाड्रॅटिक इक्वेशन. मग काय सांगितलं तसं एक मार्काचा हा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पहिलाच क्वेश्चन दिला x² + 5x - 2 = 0. हे अगदी स्ट्रेट फॉरवर्ड आहे. जर आपण जनरल फॉर्म त्याचा लिहिला ax² + bx + c = 0, तर या फॉर्म मध्ये दिलेला आहे. सो इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुढचा क्वेश्चन असा दिलाय y² + 1/y = 2. हे इक्वेशन पाहिल्याबरोबर आपल्याला कदाचित असं वाटेल की व्हेरिएबल y आहे, पहिली कंडिशन सॅटिस्फाय, त्याचा मॅक्सिमम इंडेक्स 2 आहे, दुसरी कंडिशन सुद्धा सॅटिस्फाय. सो इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पण तसं नाही, कारण कुठलंही इक्वेशन आपल्याला दिलेलं असू दे ते जोपर्यंत आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहित नाही तोपर्यंत आपण त्याची कंपॅरिझन करायची नाही. कारण ह्या दिलेल्या फॉर्म मध्ये जर आपण कंपॅरिझन केली तर आपल्याला असं वाटतं की ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, पण ऍक्च्युली ते आपल्याला y नको आहे. मग काय करायचं, तर हे क्रॉस मल्टिप्लाय करूया, कारण y² चा डिनॉमिनेटर काय नाही म्हणजे 1 आहे. y² * y that's y³ plus 1 * 1 1 divided by y * 1 that's y = 2. So it should be y³ plus 1 is equal to y त्या बाजूला घेतल्यानंतर 2y होतील. आता हे पुन्हा या बाजूला घेऊया. y³ plus 2y इकडे आल्यानंतर -2y होईल plus 1 is equal to 0. आता हे या फॉर्म मध्ये आपण लिहिलं. आता याची कंपॅरिझन करायची. कंपॅरिझन केल्यावर आपल्या लक्षात येईल की व्हेरिएबल एकच आहे पण त्याचा मॅक्सिमम इंडेक्स 3 आहे. सो इफ इट इज 3 इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यामुळे हे दिलेले इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. त्यामुळे ह्या पहिल्यांदा कुठलाही प्रश्न आपल्याला असू दे, कुठलेही इक्वेशन दिलेलं असू दे, ते सगळ्यात आधी स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आणि मग ठरवायचं की ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही. नाहीतर बऱ्याचदा असा फसवा एखादा प्रश्न असतो की आपल्याला वाटतं हे की हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, पण तसं ते ऍक्च्युअली नसतं. पुढचा आणखी एक प्रश्न बघू. त्याच्यामध्ये इक्वेशन आपल्याला दिलंय n + 2 × n - 5 = 0. इथं सुद्धा तसंच आहे. इथं सुद्धा हे पहिल्यांदा आपल्याला वाटतं की व्हेरिएबल एक आहे पण याचा मॅक्सिमम इंडेक्स 2 नाही. सो इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. हा सुद्धा पुन्हा फसवा प्रश्न. या दोन्ही बायनॉमियलचा आपण प्रोडक्ट घेऊया. पहिल्या ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्म दुसऱ्या ब्रॅकेट मधल्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करू. m × m m² मिळेल, m × -5 -5m मिळेल. आता 2 न मल्टिप्लाय करूया म्हणजे प्लस 2 × m 2m -2 × 5 10 that is equal to 0. म्हणजे इक्वेशन मिळेल m² -5m + 2m it's -3m -10 is equal to 0. आता ह्याची कंपॅरिझन आपण जर केली या स्टँडर्ड फॉर्मशी तर आपल्या लक्षात येईल की हे या फॉर्म मध्ये आहे. म्हणजे व्हेरिएबल एकच आहे, त्याचा मॅक्सिमम इंडेक्स 2 आहे. सो इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यामुळे याचं उत्तर जसं आपल्याला सुरुवातीला वाटलं होतं की हे क्वाड्रॅटिक इक्वेशन कदाचित नाही, तर तसं नाही. इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यामुळं दिलेलं इक्वेशन पहिल्यांदा या स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आणि मग आपण ठरवायचं की हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे किंवा नाही. आता पुढचा एक प्रश्न ह्याच्यावर विचारला जाऊ शकतो आपल्याला. तो असा, राईट द फॉलोइंग इक्वेशन्स इन द फॉर्म ax² + bx + c = 0. Then write the values of a, b and c for each equation. हे एक इक्वेशन पहिलं आपल्याला दिले. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असं दिले की हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं म्हणजे राईट हँड साईडला 0 ठेवायचं. मग -y² इकडे घेतले तर +y² होईल +2y ॲज इट इज आणि +10 इकडे घेतले तर -10 होईल. दॅट इज इक्वल टू 0. सो दिस इज इन द स्टँडर्ड फॉर्म. आता हे कम्पेअर आपल्याला करायचं आहे टू फाइंड द व्हॅल्यूज ऑफ a, b and c. परीक्षेमध्ये हा प्रश्न आल्यानंतर हे सुरुवातीला आपण अशा पद्धतीने स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं, त्याला इक्वेशन नंबर 1 म्हणा आणि मग हे कम्पेअर करायचं. सो कम्पेअरिंग इक्वेशन 1 विथ हा जो आपला जनरल फॉर्म आहे ax² + bx + c = 0. तर याच्याशी कम्पेअर करून मग आपण ABC च्या व्हॅल्यूज काढायचे. तर हे प्रॉपर फॉर्म मध्ये परीक्षेत आपल्याला लिहिता आलं पाहिजे. मग इथं a ची व्हॅल्यू काय आहे
कम्पेअर जर आपण केलं तर फर्स्ट टर्म त्याचा कोएफिशियंट a आहे आणि इथं y स्क्वेअर त्याचा कोएफिशियंट काय नाही म्हणजे 1 आहे. सो a इज इक्वल टू 1. b ची व्हॅल्यू होईल 2. सो व्हॅल्यू ऑफ b इज इक्वल टू 2. व्हॅल्यू ऑफ c आता इथं प्लस मायनस साइन आहे ते नीट लक्षात घ्या. सो c इज इक्वल टू -10. सो दीज आर दी व्हॅल्यूज ऑफ a, b अँड c. जर इथं c ची व्हॅल्यू 10 घेण्याच्या ऐवजी -10 घेण्याच्या ऐवजी 10 जर घेतली तर ते आपलं उत्तर चुकलेलं असेल. त्यामुळं हे साइन व्यवस्थित घ्यायचं आहे, न चुकता साइन सुद्धा आपलं बरोबर आलं पाहिजे. ओके. ओके, आणखी एक क्वेश्चन आहे असा. पुन्हा एकदा याच्यातच आपण थोडासा बदल करूया. हा स्टँडर्ड फॉर्म मध्ये आपण हे इक्वेशन लिहून घेऊ. इक्वेशन असं दिलंय x² प्लस 5x इज इक्वल टू मायनस इंटू ब्रॅकेट 3 - x. आता इथं सुद्धा पहिल्यांदा आपल्याला हे जे इक्वेशन आहे ते स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आहे. त्यामुळे x² प्लस 5x हे आहे तसं लिहूया. हे मायनस हे जे ब्रॅकेट आहे ते ह्या बाजूला जर घेतलं लेफ्ट हँड साईडला तर प्लस होईल 3 - x. म्हणजे आपण हे ब्रॅकेट ट्रान्सफर केले त्यामुळे फक्त मायनस साइन बदलून प्लस होईल. दॅट इज इक्वल टू 0. सो x² प्लस 5x. आता ब्रॅकेट सॉल्व्ह करूया. ब्रॅकेटच्या बाहेर पॉझिटिव्ह साइन आहे त्यामुळं आतमधल्या टर्म्सची साइन बदलण्याची काही गरज नाही. प्लस 3 - x इज इक्वल टू 0. सो x² 5x - x that's 4x प्लस 3 इज इक्वल टू 0. तर हे झालं स्टँडर्ड फॉर्म मध्ये. याला आपण म्हणू इक्वेशन नंबर 1. आपलं पुढचं स्टेटमेंट असं असेल कम्पेअरिंग इक्वेशन 1 विथ ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. मग a ची व्हॅल्यू पुन्हा एकदा इथे x² चं कोएफिशियंट काय नाही म्हणजे तो 1 आहे. सो व्हॅल्यू ऑफ a इज 1, व्हॅल्यू ऑफ b इज 4 अँड व्हॅल्यू ऑफ c इज 3. तर अशा पद्धतीने आपण कम्पेअर करून abc च्या व्हॅल्यूज काढू शकतो. आता ह्या abc च्या व्हॅल्यू कशासाठी काढायच्या तर ते पुढे तुमच्या लक्षात येईल की पुढे आपल्याला डिस्क्रिमिनंट काढावा लागतो किंवा फॉर्म्युला मेथड वापरावी लागते. त्याच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे. डिटरमाइन वेदर द व्हॅल्यूज गिवन अगेन्स्ट ईच ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन आर द रूट्स ऑफ द इक्वेशन. तर हे पहिलं इक्वेशन आपल्याला दिले ज्याच्यामध्ये आपल्याला ठरवायचं आहे की या इक्वेशनच्या समोर ज्या व्हॅल्यूज आपल्याला दिलेल्या आहेत तर त्या व्हॅल्यूज त्या इक्वेशनचे रूट्स आहेत का म्हणजे सोल्युशन आहेत का. तर ते सोल्युशन आहेत किंवा नाही हे ठरवायचं जर असेल तर त्या इक्वेशन मध्ये जे व्हेरिएबल आहे त्याची व्हॅल्यू आपण ती ठेवून पाहिजे. म्हणजे x इज इक्वल टू 1 अँड x इज इक्वल टू -1 अशा दोन व्हॅल्यूज दिल्या. ते ठेवल्यानंतर जर इक्वेशन सॅटिस्फाय होत असेल तर याचा अर्थ ते त्याचं रूट आहे, सोल्युशन आहे. आणि जर होत नसेल तर ते सोल्युशन नाही. आता पहिल्यांदा हे इक्वेशन आहे तसं आपण घेऊन घेऊ. तर इक्वेशन आहे x² प्लस 4x मायनस 5 इज इक्वल टू 0. आता x इज इक्वल टू 1 हे रूट आहे किंवा नाही हे ठरवायला फॉर x इज इक्वल टू 1 हे इक्वेशन काय होईल तर x च्या ठिकाणी 1 ठेवायचं म्हणजे x² म्हणजे 1² प्लस 4 into x that means 4 into 1 minus 5 is equal to 0. So 1 square is 1 plus 4 into 1 that's 4 minus 5 as it is equal to 0. 1 plus 4 that's 5 and 5 minus 5 that is equal to 0. So 5 minus 5 is 0 and that is equal to 0. So 0 is equal to 0 that means this equation is satisfied. दोन्ही आपल्याला साइड्स इक्वल मिळाल्या म्हणजे हे इक्वेशन सॅटिस्फाय होतं. याचा अर्थ x is equal to 1 is the solution of the given equation. तर अशा पद्धतीने आपण डिसाइड करू शकतो की ती दिलेली व्हॅल्यू त्या इक्वेशनचं रूट आहे किंवा नाही किंवा सोल्युशन आहे किंवा नाही. तर जसं 1 साठी आपण सॉल्व्ह केलं तसंच x is equal to -1 म्हणजे आता या इक्वेशन मध्ये x ची व्हॅल्यू -1 ठेवून बघूया काय होतं. म्हणजे त्यावेळेला दोन्ही साइड्स इक्वल मिळतात का. पहिला x² that means -1 square plus 4 into x that means 4 into -1 minus 5 is equal to 0. -1 square plus 1 कारण कुठल्याही निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो. प्लस मायनस प्रोडक्ट आता मायनस होईल. 4 into -1 that's -4
minus 5 as it is equal to 0. So 1 minus 4 minus 5, that's minus 9 is equal to 0, and 1 minus 9 is minus 8, that is equal to 0. This is not happening. म्हणजे minus 8 is equal to 0 कसं असू शकेल? म्हणजे आपल्याला लेफ्ट हँड साइड इज इक्वल टू राईट हँड साइड हे मिळत नाही कधी, जर x इज इक्वल टू मायनस 1 आपण व्हॅल्यू ठेवली तर. याचा अर्थ x इज इक्वल टू मायनस 1 इज नॉट अ सोल्युशन ऑफ द गिव्हन इक्वेशन. त्यामुळे जर दोन्ही साइड्स इक्वल मिळाल्या तर ते इक्वेशन सॅटिस्फाय होतं, म्हणजे ते त्याचं सोल्युशन असतं. जर मिळाल्या नाही तर ते त्याचं सोल्युशन नसतं. तर हे अशा पद्धतीने आपण डिसाइड करू शकतो की एखादी व्हॅल्यू, दिलेली एखादी व्हॅल्यू त्या इक्वेशनचं रूट आहे किंवा नाही. पुढचा प्रश्न एक बघूया. ह्याच वर आधारित अशा पद्धतीचा एखादा प्रश्न आपल्याला विचारला असतो, म्हणजे x इज इक्वल टू रूट ऑफ गिव्हन सर्टन इक्वेशन, आणि त्याच्यावर आपल्याला डिसाइड करायचं असतं की त्याच्यावर आपल्याला त्यामध्ये जी व्हेरिएबल सोडून आणखी एक व्हॅल्यू असते त्याची व्हॅल्यू काढायची असते. म्हणजे क्वेश्चन असा आहे, if find k if x is equal to 3 is the root of equation kx square minus 10x plus 3 is equal to 0. परीक्षेमध्ये असा प्रकारचा प्रश्न आला तर सर्वात आधी हे वाक्य आहे त्याचं पहिल्यांदा लिहून घ्यायचं. x is equal to 3 is the root of equation kx square minus 10x plus 3 is equal to 0. आणि मग if it is the case then for x is equal to 3 साठी आपल्याला हे इक्वेशन काय मिळेल, तर k into x square म्हणजेच 3 square, x ची व्हॅल्यू आपल्याला 3 रिप्लेस करायची, minus 10 into x, that is 10 into 3 plus 3 is equal to 0. आता ह्या इक्वेशन मध्ये बाकी सगळ्या व्हॅल्यूज आहेत, किमती आहेत, संख्या आहेत, फक्त k हे एकच व्हेरिएबल आहे, त्याची किंमत मिळू शकेल. 3 square is 9, 9 into k 9k, minus 10 into 3 30 plus 3 is equal to 0. So 9k minus 30 plus 3, it is minus 27 is equal to 0. So 9k is equal to minus 27, जर राईट हँड साइड घेतले तर प्लस 27 होईल. आपल्याला k ची व्हॅल्यू काढायची आहे, त्यामुळे 9 सुद्धा पलीकडे घेऊया. 27 डिवायडेड बाय 9 होईल. मग 9 ने जर भाग घालवला तर 9 त्रिक 27. सो k is equal to 3. So value of k is 3. हे अशा पद्धतीने आपण असा एखादा प्रॉब्लेम जो आहे तो सोडवू शकतो, जो ऍप्लिकेशन बेस्ड आहे रूट्स ऑफ इक्वेशन. आणखी थोडासा क्वेश्चन नंबर 3 मध्ये विचारला जाऊ शकतो असा थोडासा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, किंवा 2 मार्कावर सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. फक्त इथं रूट देताना फ्रॅक्शन मध्ये दिलेला आहे. वन ऑफ द रूट्स ऑफ इक्वेशन 5m² plus 2m plus k is equal to 0 is minus 7/5. कंप्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी. तर क्वेश्चन नंबर 2 मध्ये जी आपल्याला ऍक्टिव्हिटी विचारली जाते तर त्यामध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता ऍक्टिव्हिटी मध्ये लक्षात घ्या, आपल्याला जी काही ऍक्टिव्हिटी दिलेली असते ती पूर्णच्या पूर्ण ऍक्टिव्हिटी अशा पद्धतीनं परीक्षेमध्ये लिहावी लागते, आणि मग त्याच्यामध्ये जे फिल इन द ब्लँक्स आहेत तिथं ती संख्या किंवा ते एखादं व्हेरिएबल जे काय असेल ते लिहून त्याला ब्रॅकेट करावं लागतं. हे परीक्षेमध्ये विसरायचं नाही, कारण परीक्षेमध्ये जे पेपर तपासणार असतात त्यांना कळलं पाहिजे की नेमकं आपण कुठली स्पेस भरलेली आहे, नाहीतर मग त्यांना ते शोधावं लागतं. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर असे ऍक्टिव्हिटी बेस्ड जे क्वेश्चन असतील, क्वेश्चन नंबर 2 मध्ये असेल किंवा क्वेश्चन नंबर 3 मध्ये असेल, तर ऍक्टिव्हिटी पूर्ण लिहिल्यानंतर आपण ती ऍक्टिव्हिटी लिहितो, त्याच्यामधली उत्तर सुद्धा बरोबर लिहितो, फक्त त्याला हे अशा पद्धतीनं ब्रॅकेट्स करत नाही. तर ते विसरायचं नाही. ऍक्टिव्हिटी मध्ये हे ब्रॅकेट्स करायचं म्हणजे पेपर तपासण्याचं काम सोपं होऊन जातं. आता इथं पहिलं काय दिले, डॉट इज अ रूट ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. कुठलं रूट दिले तर -7/5. इथं पहिल्यांदा लिहायचंय -7 डिवायडेड बाय 5. पुट m इज इक्वल टू, मग आता हे जर रूट असेल तर m ची व्हॅल्यू ठेवायची -7 डिवायडेड बाय 5 इन द इक्वेशन. मग याच्यामध्ये 5m², 5 इथे घेतलेला आहे, m² मीन्स -7 डिवायडेड बाय 5 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 2 इंटू -7 डिवायडेड बाय 5 प्लस k इज इक्वल टू 0. आता हे इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर खाली एकच ब्रॅकेट दिलेलं आहे आणि त्या ब्रॅकेटमध्ये याची डायरेक्टली व्हॅल्यू लिहायची आपल्याला. मग ते डायरेक्टली व्हॅल्यू लिहित असताना आपण रफली हे कॅल्क्युलेशन करायचं. 5 इंटू -7/5 चा स्क्वेअर केला, -7 चा स्क्वेअर प्लस 49 होईल, डिवायडेड बाय 5 चा स्क्वेअर 25. इथे भाग जाईल, 5/25. मग इथं ह्या ब्रॅकेटमध्ये व्हॅल्यू आपल्याला मिळेल 49 डिवायडेड बाय 5. तर इथं व्हॅल्यू लिहिताना फक्त एवढीच लिहायची 49 डिवायडेड बाय 5, कारण आपल्याला ते अल्टिमेटली हे सगळं कॅल्क्युलेट करून सिम्प्लिफाय करून तिथं फक्त व्हॅल्यू लिहायची.
दुसऱ्यामध्ये सुद्धा तसंच, हे जे आहे 2 इंटू -7/5 हे सिम्प्लिफाय करून इथं एकच व्हॅल्यू पाहिजे आपल्याला. मग इथं प्रोडक्ट असल्यामुळं सरळ न्यूमरेटरचा प्रोडक्ट घ्यायचा -7 इंटू 2 -14 डिवायडेड बाय 5. म्हणजे इथं व्हॅल्यू मिळेल आपल्याला -14/5 प्लस के दिलेलंच आहे इज इक्वल टू 0. आता पुढं पुन्हा एकदा ह्या दोन्हीची बेरीज करून ह्या ब्रॅकेटमध्ये लिहायला लागेल. इथं आपल्याला असं दिलंय 49 डिवायडेड बाय 5 प्लस मायनस मायनस होईल, हे चुकायचं नाही, प्लस मायनस मायनस करा, मग दॅट इज 49/5 -14/5. मग इथं डिनॉमिनेटर सेम आहे, तो एकदाच लिहायचा, आणि न्यूमरेटरला 49 - 14. 49 - 14 म्हणजेच 35 मिळेल डिवायडेड बाय 5. म्हणजे इथं जे आन्सर आपल्याला मिळणार आहे ते 35 डिवायडेड बाय 5. मग 35ला जर 7 न भागलं तर उत्तर 7 मिळणार आहे. म्हणजे इथे एक जर स्टेप आपण वाढवली तर 7 प्लस के इज इक्वल टू 0. आणि अल्टिमेटली सगळ्यात शेवटी विचारले के ची व्हॅल्यू किती. मग हे 7 जर ह्या बाजूला घेतले प्लस 7 चे होतील -7, त्यामुळे ह्या ब्रॅकेटमध्ये येईल व्हॅल्यू ऑफ के -7. तर ही अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायची असते. हे जे बाकी सगळं कॅल्क्युलेशन आहे ते आपण रफली करायचं आहे. आपल्याला ऍक्टिव्हिटीमध्ये एवढं अपेक्षित असतं की तिथं ज्या काही ब्लँक्स दिलेले आहेत त्या ऍक्युरेट भरणं. तर त्याच्यामुळे हे सगळे ब्लँक्स ब्रॅकेट जे आहेत ते अचूक भरायचे आहेत, म्हणजे त्याचे पूर्ण मार्क्स मिळतील. आणि अशा ऍक्टिव्हिटीज आपल्याला क्वेश्चन नंबर 2, क्वेश्चन नंबर 3 यामध्ये विचारलेले असतात. आता ह्या टॉपिक मधला पुढचा पॉइंट जो आपल्याला रिवाइज करायचा आहे तो म्हणजे सोल्युशन ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय फॅक्टरायझेशन. आता ही मेथड सोल्युशन काढायची. आपण लिनियर इक्वेशनचं सोल्युशन काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती पाहिल्या. ग्राफिकल मेथड असेल, क्रॅमर्स रूल असेल, तसंच क्वाड्रॅटिक इक्वेशनचे सुद्धा सोल्युशन काढायच्या मेथड्स आहेत. त्यातली ही पहिली मेथड फॅक्टरायझेशन, म्हणजे याच्यामध्ये जी कॉन्स्टंट टर्म असते त्याचे आपल्याला फॅक्टर्स पाडायचे असतात आणि त्या फॅक्टर्स वरून आपल्याला त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं सोल्युशन मिळवायचं असतं. आता तिथे एक पॉइंट लक्षात ठेवायचा आपल्याला, दोन संख्यांचा प्रोडक्ट 0 कधी असतो. इफ अ प्रोडक्ट ऑफ 2 नंबर्स इज 0 देन ॲटलीस्ट वन ऑफ देम मस्ट बी 0. म्हणजे 2 and 3 याच्यामध्ये एकही 0 नाही, मग याचं प्रोडक्ट 0 येईल का? कधीच येणार नाही. 2 and 3 याचा प्रोडक्ट येईल 6. याचा अर्थ या दोन्हीपैकी एक कुठलीतरी संख्या 0 असलीच पाहिजे. एक तर इथं 0 असायला पाहिजे तर यांचा प्रोडक्ट 0 येईल. 2 into 0 0 मिळेल किंवा 3 into 0 0 मिळेल. थोडक्यात कुठल्याही दोन संख्यांचा गुणाकार जर 0 असायचा असेल तर त्यातली एक संख्या 0 असलीच पाहिजे. त्या प्रिन्सिपलचा, त्या मॅथमॅटिकल प्रिन्सिपलचा या फॅक्टरायझेशन मेथडमध्ये उपयोग केला. कसं ते बघूया. एक इक्वेशन बघूया म्हणजे लक्षात येईल. समजा एक इक्वेशन दिले, सिंपल इक्वेशन घेतले कारण याच्यामध्ये फर्स्ट टर्म जी आहे एक्स स्क्वेअर त्याचा कोएफिशियंट 1 घेतलाय. तो प्रत्येक वेळेला 1 असेलच असं नाही, वेगवेगळ्या सुद्धा असू शकतो. आता आपण इथे 1 घेतलाय. आता याचं आपल्याला सोल्युशन काढायचं आहे बाय फॅक्टरायझेशन मेथड. आणखी एक परीक्षेत लक्षात ठेवा, लिनियर इक्वेशन असेल किंवा क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल, ह्या प्रत्येक टॉपिकमध्ये हा अशा पद्धतीचा सोल्युशन काढायचा जो प्रश्न आहे तर तो ज्या मेथडने आपल्याला सोडवायला सांगितलेला असतो त्याच मेथडने सोडवायचा. म्हणजे इथं सरळ दिलंय बाय फॅक्टरायझेशन, तर फॅक्टरायझेशनच हे सोडवायचं. या ठिकाणी जर समजा असं दिलं असतं बाय कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड तर तीच मेथड वापरायची, किंवा बाय फॉर्म्युला मेथड तर तीच मेथड वापरायची. इथं समजा फॅक्टरायझेशन दिलंय आणि तुम्ही फॉर्म्युला मेथडनं उत्तर सोडवलं जरी ते बरोबर असलं तरी त्याचे मार्क्स मिळणार नाही. त्यामुळे हे लक्षात घ्या, ज्या मेथडचा उल्लेख केलेला आहे क्वेश्चनमध्ये त्याच मेथडनं आपल्याला ते सोडवायचं. आता हे फॅक्टरायझेशन सोडवायचं. सगळ्यात पहिल्यांदा बेसिक आपण एक फ्लो चार्ट तयार करूया किंवा अशा पद्धतीनं हे तयार करायचं की आपण याच मेथडनं जायचं. म्हणजे मग क्वेश्चन कसाही आला, म्हणजे इथं कोएफिशियंट 1 आहे, तो 1 जरी नसेल, दुसरा काही असेल तरी सुद्धा आपलं उत्तर चुकणार नाही. तर पहिली स्टेप अशी आहे की याच्यामध्ये जी कॉन्स्टंट टर्म आहे 54 आणि पहिल्या टर्मचा जो कोएफिशियंट आहे त्यांचा प्रोडक्ट घ्यायचा. मग इथे एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट काय दिलेला नाही म्हणजे तो 1 आहे. सो 1 into 54 54. ही पहिली स्टेप झाली. आता या 54 चे फॅक्टर्स असे पाडायचे की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी आली पाहिजे -15. तर मग कुठले असे फॅक्टर्स मिळतील तर -9 -6. आता हे घेऊन थांबायचं नाही, पहिला व्हेरीफाय करायचं की याचे हे फॅक्टर्स आपले बरोबर आहेत. कसे बरोबर आहेत का, म्हणजे -9 -6 यांची जर बेरीज केली तर -15 मिळते आणि -9 -6 यांचा जर प्रोडक्ट घेतला
तर तो 54 प्लस 54 मिळतो, कारण दोन संख्या निगेटिव्ह आहेत म्हणजे त्यांचा प्रोडक्ट पॉझिटिव्हच मिळणार. आता दुसरी स्टेप, एक्स स्क्वेअर मायनस, वी हॅव टू स्प्लिट दिस मायनस 15x इंटू मायनस 9x मायनस 6x. म्हणजे आपण बदल काहीच केलं नाही, फक्त 15 मायनस 15x च्या ठिकाणी लिहिलं मायनस 9x मायनस 6x प्लस 54 इज इक्वल टू 0. तर हे चार टर्म्स मिळाल्या, त्यामध्ये दोन दोनचे भाग करायचे. पहिल्या भागातून कॉमन फक्त x मिळेल आपल्याला. एक्स स्क्वेअर मधला x कॉमन घेतला, x शिल्लक राहील मायनस 9. यामधून 3 कॉमन घेता येईल, 3 दोन्ही 6, मायनस साइन सुद्धा कॉमन घेतलं त्यामुळे या मायनस प्लस होईल, म्हणजे किंवा सॉरी 6 कॉमन घेता येईल आपल्याला, म्हणजे इथे शिल्लक राहील x आणि इथं प्लस साइन आहे, इथं प्लस लिहायचं नाही. बऱ्याच आपण इथं हे चूक करतो, कारण आपण जर मायनस साइन कॉमन घेतला असेल तरी साइन बदलायचं, प्लस होईल मायनस साइन होईल 54 इज इक्वल टू 0. इथपर्यंत आल्यानंतर थोडंसं थांबायचं, व्हेरीफाय करायचं की इथं पण आपलं उत्तर बरोबर आहे का. ते कसं व्हेरीफाय करायचं, तर हे दोन्ही ब्रॅकेट सेम आली पाहिजे. जर सेम आली नसतील तर मागं कुठेतरी चुकलेलं आहे हे आपण लक्षात घ्यायचं आणि मग जरा बघायचं मागं काय चुकले. इथेही दोन्ही ब्रॅकेट सेम आहेत, एका ब्रॅकेटमध्ये x मायनस 9 लिहू आणि उरलेल्या टर्म्स कुठले आहेत तर x आणि मायनस 6 ते दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये लिहूया, दॅट इज इक्वल टू 0. याचा अर्थ या दोन्हीचा प्रोडक्ट 0 आहे. मग आपल्या ह्या प्रिन्सिपल नुसार जर ह्या दोन्हीचा प्रोडक्ट 0 असेल तर यातलं एक कुठलं तरी 0 असलंच पाहिजे. आयदर x minus 9 is equal to 0 or x minus 6 is equal to 0. मग x minus 9 is equal to 0 जर असेल तर minus 9 पलीकडे घेतल्यानंतर प्लस 9 होईल, or x is equal to minus 6 पलीकडे घेतल्यानंतर प्लस 6 होईल. म्हणजे इथं दोन सोल्युशन मिळाले, x is equal to 9, x is equal to 6. आणि हे नेहमी लक्षात ठेवा, जिथे जिथे क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल तिथे तिथे आपल्याला सोल्युशन्स मिळणार आहेत दोन. त्याचा मॅक्सिमम इंडेक्स 2 असतो, त्यामुळे एव्हरी क्वाड्रॅटिक इक्वेशन हॅज 2 सोल्युशन्स. तर ही मेथड झाली ज्याच्याद्वारे आपण फॅक्टरायझेशन मेथडनं एखाद्या दिलेल्या इक्वेशनचं सोल्युशन काढू शकतो. तर पुढचं एक सोल्युशन आपण, पुढचा एक प्रश्न आपण घेऊया. त्याच पद्धतीचा प्रश्न आहे, फक्त इथं मगाशी म्हणल्या त्या पद्धतीनं मुद्दाम आपण तो फ्लोचार्ट तयार केला किंवा मुद्दाम आपण ते स्टेप्स पाहिल्या की त्या स्टेप्सनं जर गेलं तर आपलं उत्तर चुकणार नाही. तर मगाशी पहिल्या टर्मचा कोएफिशियंट 1 होता, आता इथं 1 नाही. पण फ्लोचार्ट जर तुमच्या लक्षात असेल तर इथं कुठलाही प्रश्न जर असेल, कुठलंही इक्वेशन जर असेल तर आपण त्या पद्धतीने ते सोडवू शकतो. मग इथं मगाशी ज्या पद्धतीने आपण सोडवलं त्या पद्धतीने पहिली स्टेप आपली हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं, कारण हे मुळात पहिल्यांदा स्टँडर्ड फॉर्म मध्ये दिलेलं नाही. मग स्टँडर्ड फॉर्म काय होईल त्याचा, 5m स्क्वेअर प्लस 22m ह्या बाजूला घेऊया, मायनस 22m प्लस 15 या बाजूला घेतल्यानंतर मायनस 15 इज इक्वल टू 0. आता आपली स्टेप सुरू झाली. आता गुणाकार करायचा कोणाचा, 15चा, पण त्याचा साइन आहे मायनस, सो मायनस 15 इंटू 5 मायनस 75. तर हा मिळाला आपल्याला गुणाकार. आता ह्या मायनस 75 चे फॅक्टर्स आपल्याला असे काढायचे की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी आली पाहिजे मायनस 22. आता इथे एक ट्रिक लक्षात ठेवा, जर हा गुणाकार मायनस 75 येत असेल किंवा मायनस निगेटिव्ह मिळत असेल तर यांची वजाबाकीच आपल्याला चेक करायची, यांची बेरीज चेकच करायची नाही, कारण ती असू शकत नाही, कारण हा प्रोडक्ट निगेटिव्ह आहे. मग तो निगेटिव्ह कधी मिळेल, जर त्या दोन फॅक्टर्स पैकी एक कुठला तरी निगेटिव्ह असेल तरच. याचा अर्थ त्यांची वजाबाकीच आपल्याला चेक करायची, म्हणजे आपल्याला अशा दोन संख्या शोधायच्या ज्यांची वजाबाकी असेल मायनस 22. तर ही ट्रिक लक्षात ठेवा, म्हणजे आपली चूक होणार नाही, म्हणजे ऍडिशन आपल्याला शोधायचीच गरज नाही. आता अशा कोणत्या दोन संख्या आहेत ज्यांचा गुणाकार मायनस 75 आहे आणि वजाबाकी मायनस 22 आहे, तर ते फॅक्टर्स मिळतील 25 and 3. 25 आणि 3 ची वजाबाकी 22, 25 आणि 3 चा गुणाकार 75. आता साइन आपण अजून दिलेलं नाही. आता हे साइन देताना काय करायचं, तर हे जे मिडल टर्मचं साइन आहे निगेटिव्ह ते ह्या दोन्हीपैकी मोठ्या संख्येला द्यायचं, म्हणजे 25, आणि पॉझिटिव्ह साइन दुसऱ्या संख्येला. आता व्हेरीफाय करूया. पहिल्यांदा मायनस 25 प्लस 3 मायनस 22 मिळेल आणि मायनस 25 इंटू 3 मायनस 75. पुढची स्टेप आहे आपली स्प्लिटिंग, 5m स्क्वेअर ॲज इट इज, मायनस 22m त्याच्या ठिकाणी लिहायचं आहे मायनस 25m प्लस 3m मायनस 15 ॲज इट इज इक्वल टू 0. पुन्हा दोन दोनचे गट करायचे. पहिल्या गटातून 5 कॉमन मिळेल आणि m पण मिळेल. मग इथे m स्क्वेअर पैकी m घेतला तर m शिल्लक राहील, मायनस 25 मधून 5 कॉमन घेतलाय
सो 5 आणि m ऑलरेडी घेतलेला आहे, सो m मायनस 5. दुसऱ्यामधून आता प्लस साइन कॉमन घेऊया. प्लस साइन जर कॉमन घेतलं तर टर्म बदलायची गरज नाही, टर्मचं साइन बदलायची गरज नाही. जर निगेटिव्ह साइन आपण ब्रॅकेटच्या बाहेर घेत असू तरच ब्रॅकेट मधलं साइन बदलायचं. मग या दोन्हीपैकी 3 कॉमन मिळेल, शिल्लक राहील m मायनस 3 15 इज इक्वल टू 0. हे दोन्ही आपल्याला ब्रॅकेट सेम मिळाले. m मायनस 5 एका ब्रॅकेटमध्ये लिहूया, दुसऱ्यामध्ये 5m प्लस 3 इज इक्वल टू 0. मग या दोन्हीचा प्रोडक्ट 0 याचा अर्थ either m minus 5 is equal to 0 or 5m plus 3 is equal to 0. मग m ची व्हॅल्यू काय मिळेल, मायनस 5 पहिले घेतलं तर प्लस 5 आणि इथे सुद्धा 5m is equal to प्लस 3 पहिले घेतल्यानंतर मायनस. इथे m ची एक व्हॅल्यू मिळाली, m is equal to 5. इथे मात्र मिळालेली नाही कारण along with m we have 5, so we have to transfer that 5 to the right hand side so as to have minus 3 divided by 5, कारण 5 into m आहे इकडे घेतल्यानंतर ते डिनॉमिनेटरला जाईल. So these are the two solutions of the given quadratic equation, either m is equal to 5 or m is equal to minus 3 by 5. तर ही झाली फॅक्टरायझेशन मेथड. आणखी एक इक्वेशन आहे, थोडंसं पण हे फक्त सुरुवात करा, हे थोडंसं अनऑर्थोडॉक्स असं आपल्याला म्हणता येईल की सरळ सरळ हा प्रश्न विचारलेला आहे, थोडंसं वेगळा याच्यामध्ये. आणि वेगळा असा आहे की 1/2 दिलेले. मग आपण कदाचित असा विचार करू की 1/2 आणि 2 यांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, मग त्याचे फॅक्टर्स काय मिळतील. मग एक तर त्या पद्धतीने करू शकतो, म्हणजे 1/2 इंटू 2 हा गुणाकार जर घेतला तर 2 2 निघून जाईल, 1 मिळेल. मग या 1 चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की त्यांचा गुणाकार 1 पाहिजे आणि बेरीज किंवा वजाबाकी -2 पाहिजे. मग इथे दोनच फॅक्टर्स मिळतील, -1 -1, म्हणजे -1 -1 यांची बेरीज येईल -2 आणि -1 -1 यांचा गुणाकार +1 येईल. ही एक मेथड झाली. पण तिथं ज्यावेळेला आपल्याला कॉमन घ्यायचं असतं त्यावेळेला हे फ्रॅक्शन मधून ते कॉमन घेत असताना थोडंसं कॉम्प्लिकेट होऊ शकतं. मग त्याच्यासाठी काय करायचं, एक आपण असं करू शकतो की शक्यतो ते फ्रॅक्शन आपण घालूनच टाकायचं, म्हणजे 1/2 आहे ना तो 2 घालूनच टाकायचं. मग हे 2 आपल्याला डिनॉमिनेटरला समजा इथे नको, मग काय करायचं, तर ह्याला मल्टिप्लाय करावं लागेल. मग मल्टिप्लाय करत असताना इक्वेशनला फक्त एकाच टर्मला मल्टिप्लाय करून आपल्याला चालत नाही. तर इक्वेशन मध्ये एक रूल आहे की त्या इक्वेशन मध्ये जेवढ्या काही टर्म्स असतील तेवढ्या सगळ्यांना आपल्याला मल्टिप्लाय करावं लागेल. आपण ह्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करूया. इथे एक स्टेटमेंट आपली मल्टिप्लाइंग ऑल द टर्म्स बाय 2 आपण मल्टिप्लाय करणार आहे, सो बाय 2 येईल. मग 2 इंटू 2x² आपल्याला मिळेल 4x² मायनस 2 इंटू 2x म्हणजेच 4x प्लस 2 इंटू 1/2 म्हणजे अंशात आणि छेदात एकमेकाला 2 निघून जाईल, शिल्लक राहील 1 दॅट इज इक्वल टू 0. सो दिस इज द इक्वेशन. आता आपण आपली प्रोसिजर नेहमीची 4 इंटू 1 म्हणजेच 4 मिळेल. या 4 चे फॅक्टर्स असे पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी -4 पाहिजे आणि त्याचा प्रोडक्ट +4 पाहिजे. मग त्याचे फॅक्टर्स होतील -2 -2. नाउ वी हॅव टू स्प्लिट इट. 4x² -4x च्या ठिकाणी -2x -2x लिहूया +1 दॅट इज इक्वल टू 0. हे दोन गुणचे दोन गट तयार होतील. पहिल्यातून 2x कॉमन घेऊ, मग इथे शिल्लक राहील 2 इंटू x मायनस हे 2x दोन्हीचे दोन्ही कॉमन घेतले त्यामुळे इथे शिल्लक राहील 1. तर इथे पुन्हा मायनस साइन आपण कॉमन घेऊया. आता या दोन्हीमध्ये कॉमन काहीच नाही त्यामुळे हेच इथे 1. मायनस साइन कॉमन घेतले त्यामुळे आतमधल्या टर्मचं साइन बदलायचं ते विसरायचं नाही, म्हणजे हे -2x चे होतील +2x आणि +1 चे होतील -1 दॅट इज इक्वल टू 0. हे दोन्ही ब्रॅकेट सेम मिळाले म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. तर 2x -1 एका ब्रॅकेटमध्ये ठेवू, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 2x -1 शिल्लक राहील, इथे 2x आणि इथे 1 that is equal to 0. So as the product of these two is 0, that means either 2x minus 1 is equal to 0 or 2x minus 1 is equal to 0. But 2x is equal to -1 पहिले घेतले तर +1 होईल, इथे सुद्धा 2x is equal to 1 होईल, पुन्हा x is equal to 2 into x आहे, या बाजूला घेतले तर 1/2 मिळेल, इथे सुद्धा x is equal to 1/2 मिळेल. म्हणजे x is equal to 1/2, x is equal to 1/2 हे दोन रूट्स मिळाले जे इक्वल आहेत. असं सुद्धा होऊ शकतं, वेगवेगळ्याच व्हॅल्यूज त्याचे रूट्स असतील असं नाही, कदाचित एकच व्हॅल्यू 2 वेळा असू शकते. त्यामुळे x is equal to 1/2 and x is equal to 1/2. These are the two solutions of given quadratic equation. तर अशा पद्धतीचा थोडासा वेगळा प्रश्न ज्याचे फॅक्टर्स आपल्याला पाडायचे तो विचारला जाऊ शकतो. पुढचा हा एक थोडासा वेगळा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये आपल्याला
जे कोएफिशियंट दिलेत ते इरॅशनल नंबर्स दिलेत. म्हणजे पहिला टर्मचा कोएफिशियंट आहे √2, दुसऱ्याचा आहे 7, तिसऱ्याचा आहे 5√2. आणि त्यामुळं इथं आपल्याला याचं सोल्युशन काढताना आता ही ऍक्टिव्हिटी आपल्याला पुस्तकामध्ये सुद्धा दिलेली आहे, ती ऍक्टिव्हिटी बेसमध्ये ही दिलेली आहे. तर पहिलं स्टेटमेंट √2x² + 7x + 5√2 ॲज इट इज. सगळ्यात पहिल्यांदा 5√2 × √2 यांचं प्रोडक्ट येईल 10, कारण √2 × √2 म्हणजेच 2, 5 × 2 म्हणजेच 10. ह्या 10 चे फॅक्टर्स असे पाडायचे की त्यांची बेरीज झाली पाहिजे 7. आता इथं निगेटिव्ह साईन कुठंच नाही, म्हणजे इथं सुद्धा जे काही फॅक्टर्स मिळतील त्यामध्ये निगेटिव्ह फॅक्टर मिळणारच नाही आपल्याला. मग इथं फॅक्टर्स कुठले मिळतील तर 5, 2 दोन्ही पॉझिटिव्ह. 5 + 2 7, 5 × 2 10. त्यामुळे 7x जर स्प्लिट आउट आपण केलं तर इथे मिळेल 5x + 2x. आता हा पहिला ग्रुप झाला ज्याच्यातून फक्त x कॉमन घेतले. x जर कॉमन घेतलं तर त्याचा कोएफिशियंट √2 आहे तसाच. 2 × x + 5 = 0 आहे. मग √2 × x + 5 पलीकडे घेतल्यानंतर -5 होतील. सो x -5 डिवायडेड बाय √2. म्हणजे इथं x ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल -5 डिवायडेड बाय √2. -5 डिवायडेड बाय √2. आणि दुसरी जी व्हॅल्यू x -√2 ती ऑलरेडी दिलेलीच आहे. म्हणजे आपल्याला सोल्युशन दोन याचे काय मिळतील. फर्स्ट इज -5 डिवायडेड बाय √2 अँड -√2 आर द रूट्स ऑफ गिव्हन इक्वेशन. तर ही झाली फॅक्टरायझेशन मेथड. तर पुढची आणखी एक मेथड आहे जी फॉर्म्युला मेथड आहे. त्या फॉर्म्युला मेथड मध्ये आपल्याला एक फॉर्म्युला वापरायचा आहे. डिरेक्टली त्याचा उपयोग करून आपण त्याचं सोल्युशन काढू शकतो. दिलेल्या इक्वेशनचं सोल्युशन म्हणजे रूट काढू शकतो. आता ही फॉर्म्युला मेथड कधी वापरायची किंवा का वापरायची, तर याची गरज अशी निर्माण झाली की प्रत्येक वेळेला फॅक्टर्स पडतीलच असे नाही. त्यामुळं ही फॉर्म्युला मेथड, हा फॉर्म्युला डिरेक्टली आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, पाठ करायचा आहे. हा फॉर्म्युला इथं असा लक्षात ठेवा. x = -b ± √b² - 4ac डिवायडेड बाय 2a. हा फॉर्म्युला. इथं ABC म्हणजेच हे क्वाड्रॅटिक इक्वेशन जर आपण कम्पेअर केलं, म्हणजे सुरुवातीला आपल्याला हे क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं आहे. क्वेश्चन असा आहे सॉल्व युजिंग फॉर्म्युला. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याला इक्वेशन 1 म्हणायचं. त्यानंतर आपलं पुढचं नेहमीचं स्टेटमेंट कम्पेअरिंग गिव्हन इक्वेशन विथ द स्टँडर्ड फॉर्म. स्टँडर्ड फॉर्म कोणता तर ax² + bx + c = 0. तर ह्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये a, b आणि c च्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्याच या फॉर्म्युलामध्ये घेतल्या. मग हे कम्पेअर जर केलं तर a ची व्हॅल्यू काय मिळेल. a मीन्स कोएफिशियंट ऑफ फर्स्ट टर्म 1, कारण x² चा कोएफिशियंट दिलेला आहे. b कोएफिशियंट ऑफ सेकंड टर्म 6 आणि c 5. ह्या एकदा व्हॅल्यूज मिळाल्या की आता आपण तो फॉर्म्युला वापरू शकतो डिरेक्टली. आपल्याला त्याचं सोल्युशन काढायचं म्हणजेच x ची व्हॅल्यू काढायची. मग त्या x च्या व्हॅल्यू साठीच हा फॉर्म्युला आहे. -b ± √b² - 4ac डिवायडेड बाय 2a. हे प्लस और मायनस अशासाठी की हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, त्यामुळे इथे दोन सोल्युशन पाहिजे. त्यामुळे प्लस एकदा घेऊन आणि मायनस एकदा घेऊन असे दोन सोल्युशन्स आपल्याला मिळतील. हा फॉर्म्युला सगळ्यात सोपा आहे. तसा फक्त साइनची जर काळजी घेतली तर सगळ्यात सोपा हा फॉर्म्युला किंवा सगळ्यात सोपी ही मेथड आहे. मायनस साइन पहिल्यांदा आहे तसे लिहून घ्यायचं. व्हॅल्यू ऑफ b 6, सो -6 प्लस और मायनस √b² म्हणजेच 6² -4 into value of a is 1 into value of c is 5 divided by 2 into a, that is 2 into 1. So -6 plus or minus √. 6² is 36 minus 4 into 1 into 5, that's 20 divided by 2 into 1, 2. So we get x is equal to -6 again as it is plus or minus √. 36 minus 20, तर इथे आपल्याला 36 minus 20 उत्तर मिळेल 16 divided by 2, that is equal to -6 plus or minus. हा परफेक्ट स्क्वेअर आहे.
√16 आणि याचा परफेक्ट स्क्वेअर 4 डिवायडेड बाय 2. इथपर्यंत हे प्लस मायनस साइन कॅरी आउट करायचं आणि सगळ्यात लास्ट ज्या वेळेला आपण स्प्लिट आउट करणार आहोत त्यावेळेला हे वेगळं करायचं. म्हणजे x इज इक्वल टू -6 प्लस 4 डिवायडेड बाय 2. म्हणजे पहिल्यांदा एकदा इथं प्लस घ्यायचं आणि सेकंड इज x इज इक्वल टू -6 मायनस 4 डिवायडेड बाय 2 आणि पुढे सोडवत जायचं. x इज इक्वल टू -6 प्लस 2 दॅट्स -2 डिवायडेड बाय 2 आणि या बाजूला x इज इक्वल टू -6 मायनस 4 दॅट्स -10 डिवायडेड बाय 2. इथे जर भाग आला तर बे के बे. बऱ्याचदा असा भाग आल्यानंतर आपण 1 बाय 1 एवढंच दिसतं आपल्याला. निगेटिव्ह साइन आपण बऱ्याचदा विसरतो आणि ते त्या -1 बाय 1च्या ठिकाणी 1 बाय 1 आपण 1 लिहितो. तर ती चूक करायची नाही. हे निगेटिव्ह साइन इथं आहे मग x इज इक्वल टू -1 घ्यायचं. हे इथं जर +1 घेतलं तर इथं अर्धा मार्क आपला कमी होऊ शकतो. दॅट इज इक्वल टू या बाजूला सुद्धा भाग घालवायचा आहे. बे के बे 10. इथे सुद्धा निगेटिव्ह साइन आहे. सो x इज इक्वल टू -5. सो दीज आर दी 2 सोल्युशन्स. तर अशा पद्धतीनं प्रत्येक वेळेला ह्या स्क्वेअर रूट साइन मध्ये परफेक्ट स्क्वेअरच मिळेल असं नाही. आता ह्या उदाहरणामध्ये आपल्याला 16 हा परफेक्ट स्क्वेअर मिळाला. दुसऱ्या एखाद्या उदाहरणामध्ये तसं मिळेलच असं नाही. मग तिथं त्यावेळेला जर परफेक्ट स्क्वेअर तसा होत नसेल तर ते तसंच ठेवायचं होतं. म्हणजे स्क्वेअर रूट साइन मध्येच त्या व्हॅल्यूज घ्यायच्या आणि ते तसंच शेवटपर्यंत ठेवायचे. ठीक आहे. आणखी पुढचा एक प्रश्न आपण बघूया. आणखी ह्याच मेथडनं हे एक उदाहरण आहे पुन्हा एकदा. तर ह्या मेथडनं तुम्ही जर सोडवलं तर तुम्ही सोडवू शकाल मला वाटतं. फक्त इथं मगाच्या उदाहरणामध्ये जी व्हॅल्यू होती b² - 4ac ती परफेक्ट स्क्वेअर मिळाली होती. इथं ते परफेक्ट स्क्वेअर मिळणार नाही. एवढाच फक्त फरक असणार आहे. तर त्याच मेथडनं हे सोडवू शकता तुम्ही. हे तुमचं तुम्ही सोडवा. आता पुढचा पॉईंट आहे या टॉपिक मधला, नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. बऱ्याचदा मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये किंवा 1 मार्कासाठी हा प्रश्न आलेला असतो की नेचर ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन कसं असेल. मग हे नेचर कशावर अवलंबून आहे तर व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. डिस्क्रिमिनंट म्हणजेच काय b² - 4ac जी आपल्या फॉर्म्युलामध्ये अंडर रूट व्हॅल्यू असते b² - 4ac त्याला म्हणायचं डिस्क्रिमिनंट. तर तो डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काय आहे त्याच्यावर आपलं या रूटचं नेचर ठरलेलं असतं. ओके. मग ही व्हॅल्यू जशी असेल, आता ही व्हॅल्यू जे काय आपल्याला मिळेल म्हणजे b, a, c यांच्या किमती यामध्ये ठेवल्यानंतर जी काय व्हॅल्यू मिळेल त्याच्या पॉसिबिलिटी 3च आहेत. एक तर ती व्हॅल्यू आपल्याला मिळेल 0 किंवा मिळेल पॉझिटिव्ह दॅट इज ग्रेटर दॅन 0 कारण 0 पेक्षा मोठी असणारी प्रत्येक व्हॅल्यू पॉझिटिव्हच असते. म्हणजे पॉझिटिव्ह व्हॅल्यू मिळेल किंवा ती व्हॅल्यू मिळेल निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजेच ती व्हॅल्यू असेल लेस दॅन 0 दॅट इज b² - 4ac इज लेस दॅन 0. तर हे मॅथमॅटिकल लॉजिक आहे थोडंसं की जी कुठली व्हॅल्यू आपल्याला काही मिळू दे व्हॅल्यू ह्या 3 पैकीच काहीतरी असणार. त्याच्याशिवाय चौथी कुठली पॉसिबिलिटी नाही. म्हणजे एक तर ती व्हॅल्यू 0 असेल किंवा 0 पेक्षा मोठी असेल म्हणजे पॉझिटिव्ह असेल किंवा निगेटिव्ह असेल. तर याच्यावरून आपण ठरवायचं की त्याचं रूट्स कसं असेल. जर ती व्हॅल्यू 0 असेल तर रूट्स त्याचे रियल अँड इक्वल असतात. सो इफ व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट b² - 4ac इज इक्वल टू 0 द रूट्स आर रियल अँड इक्वल. रियल अँड इक्वल म्हणजे काय मगाशी एक उदाहरण आपण सोडवलं होतं ज्याच्यामध्ये व्हॅल्यू आपल्याला अशा मिळाल्या x इज इक्वल टू 1/2 x इज इक्वल टू 1. तर हे रियल आहेत आणि इक्वल आहेत. एकच व्हॅल्यू 2 वेळा रिपीट झाली तर हे म्हणजेच रियल अँड इक्वल. दुसरी पॉसिबिलिटी अशी आहे इफ b² - 4ac इज ग्रेटर दॅन 0 तसं असेल तर रूट्स आर रियल. रियल नंबरच मिळणार आहे बट दे आर नॉट इक्वल. अनइक्वल मिळेल. म्हणजे x इज इक्वल टू 3 आणि x इज इक्वल टू 2 असं काहीतरी दोन्ही वेगवेगळे पण रिअलच मिळतील. तर हे दुसऱ्यासाठी जर b² - 4ac इज ग्रेटर दॅन 0 असेल तर. आणि तिसरी जी पॉसिबिलिटी आहे जर इन केस b² - 4ac आपल्याला निगेटिव्ह मिळालं तर त्याच्यासाठी एक लक्षात ठेवायचं की रूट्स आर नॉट रियल. ती जी काही आपल्याला रूट त्याचं मिळेल ते रियल नंबर मिळणार नाही. मग ते कॉम्प्लेक्स नंबर वगैरे ते वेगळा भाग आहे. आपण फक्त आतापर्यंत एवढंच लक्षात ठेवायचं की त्याचे रूट्स जे आहेत ते रियल नंबर्स नसणार. तर ह्या 3 पॉसिबिलिटीज लक्षात ठेवा. याच्यावर आपल्याला MCQ किंवा 1 मार्काचा प्रश्न हा हमखास विचारलेला असतो परीक्षेमध्ये. ओके. आता याच्यावर उदाहरण आपण घेऊया. एक ऍक्टिव्हिटी पुस्तकामध्ये आपल्याला अशी दिलेली फिल इन द ब्लँक्स म्हणजे डिस्क्रिमिनंटच्या व्हॅल्यूज दिल्यात
50 मायनस 30 0. त्याच्यावरून आपल्याला ठरवायचं आहे की रूट्स कसे आहेत त्याचे. आता ही 50 पहिली व्हॅल्यू आहे. डिस्क्रिमिनंट म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac ही व्हॅल्यू दिली. 50 याचा अर्थ इट इज ग्रेटर दॅन 0, म्हणजे ही पॉझिटिव्ह व्हॅल्यू आहे, म्हणजे ग्रेटर दॅन 0 आहे. मग डिस्क्रिमिनंट जर ग्रेटर दॅन 0 असेल तर रूट्स कसे असतात? रूट्स आर रियल अँड अनइक्वल. सो दिस इज द नेचर ऑफ दॅट रूट्स ज्याचं डिस्क्रिमिनंट 50 असेल. दुसरी आपल्याला कंडिशन अशी दिलेली आहे मायनस 30. आता इथं ही जी व्हॅल्यू आहे ती लेस दॅन 0 आहे. निगेटिव्ह म्हणजे लेस दॅन 0. इन दॅट केस रूट्स आर नॉट रियल. तर इथं ते पूर्ण वाक्यात लिहायचं रूट्स आर नॉट रियल. आणि तिसऱ्याला व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट इज 0. सो हिअर बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0. जर ते 0 असेल तर रूट्स आर रियल अँड इक्वल. तर ही अशा पद्धतीने ऍक्टिव्हिटी आहे. याच्यावर आधारित एखादा प्रश्न सुद्धा असा विचारला जाऊ शकतो, फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. काय वेळेला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू सुद्धा काढायला सांगतील आपल्याला. मग एक इक्वेशन दिलंय समजा. आपली मेथड परीक्षेमध्ये उत्तर लिहिण्याची अशी असली पाहिजे. पहिल्यांदा जे इक्वेशन दिले ते लिहून घ्यायचं, त्याला म्हणायचं इक्वेशन नंबर 1. दुसरी स्टेप कंपेरिंग इक्वेशन 1 with standard form, that is ax square plus bx plus c. हे स्टेटमेंट ते आलं पाहिजे. आणि मग व्हॅल्यूज ऑफ ए बी सी लिहायचे. आपण बऱ्याचदा काय करतो, हे इक्वेशन लिहितो आणि खाली एबीसी लिहितो. पण ते कशावरून लिहिले एबीसीच्या व्हॅल्यू? तर कम्पेअर करून. मग ए ची व्हॅल्यू काय आहे इथं? तर 1, बी ची व्हॅल्यू 7, सी ची व्हॅल्यू -1. ह्या एकदा व्हॅल्यूज मिळाल्या की आपण डिस्क्रिमिनंट काढू शकतो. डिस्क्रिमिनंट मीन्स बी स्क्वेअर मायनस 4ac. म्हणजे फक्त व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. बी ची व्हॅल्यू 7 दिली, सो इट इज 7 स्क्वेअर मायनस 4ac, दॅट इज 4 इंटू a 1 इंटू c इज निगेटिव्ह. आता ही निगेटिव्ह व्हॅल्यू आहे त्यामुळे ती ब्रॅकेटमध्ये ठेवायची म्हणजे चूक होत नाही. 7 स्क्वेअर इज 49. आता ह्या तीन पैकी दोन संख्या निगेटिव्ह आहेत त्यामुळे मायनस मायनस प्रोडक्ट प्लस होईल. 4 इंटू 1 इंटू 1 दॅट्स 4. सो 49 प्लस 4 दॅट्स 53. So this is the value of discriminant for this equation. तर हे ह्या फॉर्म मध्ये असं प्रॉपर आपल्याला स्टेप वाईज लिहावं लागतं तर याचे फुल मार्क्स आपल्याला मिळतील. तर हा इक्वेशन आहे फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट. आणखी एक उदाहरण आहे ते तुम्ही सोडवू शकता. आणखी हे एक उदाहरण याची सुद्धा व्हॅल्यू ऑफ डिस्क्रिमिनंट काढायचं तेही सोडवू शकता. पुढचा पॉईंट आपण टू ऑब्टेन द क्वाड्रॅटिक इक्वेशन हॅव्हिंग गिव्हन रूट्स. आतापर्यंत जी काय आपण उदाहरणं सोडवली ज्याच्यामध्ये आपण रूट्स काढत होतो, एक इक्वेशन दिल्यानंतर त्याचे रूट्स शोधत होतो. आता हा एक पॉइंट असा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला त्या रूट्स वरून म्हणजे जिथे त्या इक्वेशनचे रूट्स असतील, सोल्युशन असेल ते दिलेलं असेल आणि त्याच्यावरून आपल्याला इक्वेशन तयार करायचं असेल तर तो हा प्रश्न आहे. तर ही सुद्धा हा सुद्धा एक प्रकारचा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की प्रत्येक वेळेला फक्त दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचं रूट्सच काढायचे असं नाही, तर काही वेळेला रूट्स दिलेले असतील त्याच्यावर इक्वेशन तयार करता आलं पाहिजे. तर एक बेसिक फॉर्म्युला इथे लक्षात ठेवा. समजा त्यासाठी आपल्याला दोन रूटसाठी दोन सिम्बॉल्स वापरायचे, अल्फा अँड बीटा. सपोज अल्फा अँड बीटा आर द रूट्स ऑफ गिव्हन क्वाड्रॅटिक इक्वेशन इन व्हेरिएबल एक्स. एक्स व्हेरिएबल मध्ये ही जर दोन रूट्स असतील तर हा स्टँडर्ड फॉर्म आहे त्याचा. या फॉर्म्युलामध्ये जर आपण या अल्फा बीटाच्या व्हॅल्यूज ठेवल्या तर आपल्याला ते इक्वेशन मिळेल. सो फॉर्म्युला इज एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. हे मायनस साइन इथे विसरायचं नाही, मिडल टर्मचा साइन मायनसच घ्यायचा. तर ह्या फॉर्म्युलामध्ये जर आपण या व्हॅल्यूज दिल्या असतील अल्फा आणि बीटाच्या त्या सबस्टिट्यूट केल्या तर आपल्याला इक्वेशन तयार करता येईल. तर हा फॉर्म्युला आहे. त्याच्यावरून आपल्याला बऱ्याचदा परीक्षेमध्ये याच्यावर आधारित एमसीक्यू सुद्धा विचारलेला आहे. म्हणजे रूट्स दिलेले असतील त्याच्यावरून इक्वेशन खाली चारपैकी कोणतं असेल याचं, तर तसा एमसीक्यू सुद्धा थोडासा विचारलेला असतो. तर ते रूट्स फक्त याच्यामध्ये सबस्टिट्यूट करायचं आणि इक्वेशन शोधायचं. एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे लक्षात येईल. क्वेश्चन कदाचित असा असेल, फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिव्हन बिलो. तर हे दोन रूट्स दिले 0 and 4. तर याचं सोल्युशन आपल्याला काढायचं आहे किंवा सॉरी याचं इक्वेशन तयार करायचं. मग हे दोन रूट्स आहेत. सपोज अल्फा इज इक्वल टू 0. पहिल्या रूटला आपण अल्फा म्हणूया, दुसऱ्याला म्हणूया बीटा दॅट इज इक्वल टू 4. मग आता आपला फॉर्म्युला काय इक्वेशनसाठी?
सो द क्वाड्रॅटिक इक्वेशन इज असं स्टेटमेंट द्यायचं, त्याच्यानंतर फॉर्म्युला एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा, हे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेटमध्ये इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. So x square minus into bracket alpha is 0 plus beta is 4 into x plus alpha into beta, that is 0 into 4 is equal to 0. So x square minus 0 plus 4, that's 4. 4 into x, 4x plus 0 into 4, 0, that is equal to 0. आता हे जे आहे 0 ते नाही लिहिलं तरी सुद्धा चालू शकतं, म्हणजे इक्वेशन आपण जर x square minus 4x is equal to 0 इथे लिहिलं, एवढं लिहिलं तरी सुद्धा चालू शकतं. सो दिस इज आवर क्वाड्रॅटिक इक्वेशन. पुढचा आणखी एखादा प्रश्न असा असू शकतो ज्यावर आपण या व्हॅल्यूज अल्फा बीटा जर सबस्टिट्यूट केल्या फॉर्म्युलामध्ये तर आपल्याला त्याचं सेम उत्तर मिळू शकतं, तर त्या मेथडनं आपण ते सोडवू शकतो. ओके, तर हे झालं आतापर्यंत ज्या मेथड्स आपण आहेत ज्या आपण पाहिल्या, ज्यांना आपण सोल्युशन काढू शकतो आणि हा इक्वेशन ज्याच्यावरून रूट्स वरून इक्वेशन तयार करू शकतो. त्याचं ऍप्लिकेशन सुद्धा थोडंसं आहे, म्हणजे याच्यावर आधारित वर्ड प्रॉब्लेम सुद्धा परीक्षेला विचारले जाऊ शकतात. तर त्या वर्ड प्रॉब्लेम मध्ये आपल्याला इक्वेशन तयार करता आलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे. लिनियर इक्वेशन मध्ये 2 व्हेरिएबल्स असतात, त्यामुळे तिथं 2 इक्वेशन तयार करायचे असतात. इथं एकच इक्वेशन आपल्याला तयार करायचं, पण ते ॲक्युरेट तयार करायचं आहे. तर जर आपलं इक्वेशन व्यवस्थित आपण तयार केलं, ॲक्युरेट तयार केलं, तर आपलं पुढचं सगळं उत्तर बरोबर येणार आहे. ओके, आता हे एक आपण प्रॉब्लेम बघूया. सुयश स्कोर्ड 10 marks more in second test than that in the first. 5 times the score of second test is same as the square of score in the first test. Find the score in the first test. आता इथं 2 टेस्ट आहेत, त्या 2 टेस्ट मधलं रिलेशन दिले. पहिल्याच वाक्यात असं दिलं की सुयश स्कोर्ड 10 marks more in second test than the first test. मग त्याच्यामध्ये त्यानं फर्स्ट टेस्ट मध्ये जे काही मार्क्स मिळवले त्याच्यासाठी एक व्हेरिएबल घेऊया. लेट सुयश और ही स्कोर्ड x marks in फर्स्ट टेस्ट. आता इथे रिलेशन असं दिले की मग फर्स्ट टेस्ट मध्ये जेवढे मार्क्स त्याने मिळवले त्याच्यापेक्षा 10 जास्त सेकंड टेस्ट मध्ये मिळवले. देअरफॉर त्याच्यावरून आपण सेकंड टेस्ट मधले मार्क्स काढू शकतो. मार्क्स इन सेकंड टेस्ट इज इक्वल टू एक्स जर असतील तर त्याच्यापेक्षा 10 जास्त म्हणजे x प्लस 10. तर हे झाले त्याचे सेकंड टेस्ट मधले मार्क्स. आता याच्यावरून इक्वेशन तयार करायचं जे पुढच्या वाक्यावरून आपण तयार करू शकतो. काय माहिती दिली? 5 टाइम्स द स्कोर इन द सेकंड टेस्ट. सेकंड टेस्ट मधले मार्क्स आहेत x प्लस 10, त्याचे 5 टाइम्स म्हणजेच 5 इंटू एक्स प्लस 10 इज सेम ॲज म्हणजे इज इक्वल टू कशाचे सेम आहे ते? स्क्वेअर ऑफ स्कोर इन द फर्स्ट टेस्ट. मग फर्स्ट टेस्ट मध्ये एक्स स्कोर आहे असं आपण कन्सिडर केले, त्याचा स्क्वेअर एक्स स्क्वेअर. दॅट्स इट. हे एवढंच इक्वेशन तयार करायचं आहे. एकदा इक्वेशन तयार केलं की आपण पुढचा भाग कोणत्याही मेथडनं सोडवू शकतो. मग 5 इंटू एक्स म्हणजे 5x प्लस 5 इंटू 10 50 दॅट इज इक्वल टू एक्स स्क्वेअर. आपल्याला हे जनरल फॉर्म मध्ये लिहायचं आहे म्हणून हे 5x प्लस 50 त्या बाजूला घेऊया म्हणजे इथं जाईल 0 इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 5x पलीकडे गेल्यानंतर मायनस 5x प्लस 50 पलीकडे गेल्यानंतर मायनस 50. जर आपण दोन्ही साईड चेंज केल्या तर आपल्याला इक्वेशन मिळेल एक्स स्क्वेअर मायनस 5x मायनस 50 इज इक्वल टू 0. आता हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, याचे फॅक्टर्स पाडूया. मायनस 50 इंटू 1 मायनस 50. याचे फॅक्टर्स आपल्याला असे पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी 5 पाहिजे आणि त्यांचा गुणाकार मायनस 50 पाहिजे. ऑब्वियस फॅक्टर्स 10 5 मिडल टर्मचा साइन मोठ्या संख्येला मायनस 10 प्लस 5. तर व्हेरीफाय करूया. मायनस 10 प्लस 5 मायनस 5 आणि या दोन्हीचं प्रोडक्ट मायनस 50. आता हे जर पुढे आपण सोडवत गेलो तर एक्स स्क्वेअर मायनस 5x स्प्लिट आउट केल्यानंतर मिळणार आहे मायनस 10x प्लस 5x मायनस 50 इज इक्वल टू 0. इथं दोन दोनचे गट तयार होतील. पहिल्या गटातून x कॉमन घेऊ, x मायनस 10 मिळेल. दुसऱ्यातून 5 कॉमन घेऊ, x मायनस 10 मिळेल दॅट इज इक्वल टू 0.
मग इथे डिरेक्टली आपण असं लिहू शकतो x minus 10 into another bracket x plus 5 is equal to 0. So either x minus 10 is equal to 0 or x plus 5 is equal to 0. So x is equal to minus 10 पलीकडे घेतल्यानंतर plus 10 होईल, x is equal to plus 5 पलीकडे घेतल्यानंतर minus 5 होईल. दोन व्हॅल्यूज मिळाल्या. ॲज इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन वी मस्ट हॅव टू व्हॅल्यूज, म्हणजे दोन व्हॅल्यूज किंवा दोन रूट्स आपल्याला मिळणारच आहेत त्याचे. पण आपल्याला ह्यामध्ये ऍप्लिकेबल दोन व्हॅल्यूज असू शकत नाही. म्हणजे त्या सुयशला पहिल्या टेस्टमध्ये 10 पण आहेत आणि -5 पण असं होऊ शकत नाही. मग इथं एक असा लॉजिक आहे की मार्क्स कधी निगेटिव्ह असू शकत नाही. एखाद्याला -5 मार्क्स कसे मिळू शकतात. त्यामुळं x इज इक्वल टू -5 इज नॉट पॉसिबल बिकॉज मार्क्स आर नॉट निगेटिव्ह. मग राहिलं काय, तर x इज इक्वल टू 10. म्हणजे त्या सुयशला फर्स्ट टेस्टमध्ये 10 मार्क्स मिळाले. मग सेकंडमध्ये किती असतील, तर तिथं x प्लस 10 म्हणजे 10 प्लस 10 20. सेकंड टेस्टमध्ये असणार 20. तर ह्या पद्धतीने आपण हे वर्ड प्रॉब्लेम सोडवू शकतो. पुढचा एक वर्ड प्रॉब्लेम आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये दिलाय जो ऍक्टिव्हिटी बेस्ड आहे, तो सुद्धा आपण सोडवू शकतो इथं या पद्धतीनं. की हा एक क्वेश्चन दिलाय जो या डायग्रामवर बेस्ड आहे. इन द डायग्राम ट्रॅपेझियम इज गिवन, ट्रॅपेझियम ABCD इज गिवन. तर त्या ट्रॅपेझियम मध्ये आपल्याला असं दिले की AB इज पॅरलल टू CD. AB आणि CD ह्या दोन साइड्स पॅरलल आहेत. And its area is 33 cm square. From the information given in the figure, find the length of all sides of quadrilateral ABCD. Fill in the empty boxes to get the solution. म्हणजे आपल्याला सोल्युशन सोडून दिलेलं, फक्त आपल्याला ते एम्प्टी बॉक्सेस भरायचे. AB ची साइड x दिलेली आहे, BC x minus 2, AM x minus 4, DC 2x plus 1. सुरुवात आपल्याला अशी करून दिली सोल्युशनची. क्वाड्रिलेटरल ABCD is a trapezium in which AB is parallel to CD. As it is a trapezium, only one pair of opposite sides must be parallel. तर ती साइड दिली AB आणि CD, ही पेअर जी दिलेली आपल्याला ती पॅरलल दिलेली आहे. मग इथं आपल्याला माहिती आहे की जर एखादा आपल्याला ट्रॅपेझियम दिला असेल तर त्या ट्रॅपेझियमचा एरिया या फॉर्म्युला आपण काढतो. एरिया फॉर ट्रॅपेझियम इज इक्वल टू 1/2 इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाईट, असा त्याचा फॉर्म्युला आहे. मग इथे एरिया ऑफ क्वाड्रिलेटरल ABCD इज इक्वल टू 1/2 इंटू AB प्लस CD, म्हणजे AB आणि CD ह्या पॅरलल साइड्स आहेत म्हणून त्यांची ऍडिशन केली, इंटू हाईट. आता ह्या ट्रॅपेझियमची हाईट म्हणजेच काय, तर दोन पॅरलल साइड्स मधलं डिस्टन्स जे आहे AM. सो हिअर वी शुड राईट AM. आता इथे एरिया ऑफ क्वाड्रिलेटरल ABCD इज गिवन 33, इथे दिलेला आहे, तो इथे रिप्लेस केला. 1/2 इंटू value of AB is given to be x. So instead of AB we have written here x and CD ची व्हॅल्यू दिली 2x plus 1, जी इथे लिहिली 2x plus 1. मग AM ची सुद्धा व्हॅल्यू लिहावी लागेल. AM ची व्हॅल्यू दिली आपल्याला x minus 4. So in this bracket we should write x minus 4. आता हे आपल्याला पुढे सोडवायचं आहे, कारण हे 30 राईट हँड साइडला जर आपण पाहिलं की x plus 2x 3x plus 1 लिहिलंय, पण हे 1/2 इथं नाही आहे राईट हँड साइडला. याचा अर्थ हे 1/2 लेफ्ट हँड साइडला घेतले. 1/2 जर लेफ्ट हँड साइडला घेतले तर न्यूमरेटरला जाईल. सो 33 इंटू 2 66 होईल. आणि हे ब्रॅकेट सोडल्यानंतर 3x plus 1 मिळेल आणि x minus 4 ॲज इट इज. आता ह्याच्यावर मात्र डिरेक्टली आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार करायचं आहे. मग हे आपल्याला इक्वेशन इथं सोडवून घ्यावं लागेल. इथे आपण लिहूया 66 इज इक्वल टू, आता हे दोन बायनॉमियल्स आहेत त्यांचा प्रोडक्ट घ्यायचा, जे पहिल्या टर्मनं दुसऱ्या ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मला मल्टिप्लाय करूया. 3x इंटू x 3x स्क्वेअर मायनस 3x इंटू 4 12x. तर 1 न मल्टिप्लाय करूया, प्लस 1 इंटू x म्हणजे 1x, 1 इंटू मायनस 4 मायनस 4. सो 66 इज इक्वल टू 3x स्क्वेअर मायनस 12 प्लस 1 दॅट्स मायनस 11x मायनस 4. म्हणजे जर साइड चेंज केल्या तर आपल्याला असं मिळेल 3x स्क्वेअर मायनस 11x मायनस 4. किंवा आपण असं करूया, हे 66 त्या बाजूला घेऊ, इथं 0 ठेवूया, इज इक्वल टू प्लस 66 इकडे आल्यानंतर होतील मायनस 66, विच गिव्स 0 इज इक्वल टू 3x स्क्वेअर मायनस 11x मायनस मायनस 4 मायनस 66 दॅट्स मायनस 70. तर हे साइड चेंज केलं तर आपल्याला असं मिळेल 3x स्क्वेअर, मिडल टर्म असणार आहे मायनस 11x, पण इथं जे आपल्याला ऍक्टिव्हिटी दिली तिथं प्लस साइन दिले,
मग प्लस साइन दिले म्हणून इथं डिरेक्टली 11x जर आपण लिहिलं तर याचा अर्थ होतो की मिडल टर्म आपली प्लस 11x झाली, पण आपली मिडल टर्म तर मायनस 11x आली. मग काय करायचं इथं, तर हे अलॉंग विथ साइन घ्यायचं मायनस 11x मायनस, आता इथं मायनस साइन घेतलेलं आहे त्यामुळे इथं फक्त लिहायचं 70. इथं जर प्लस 11 घेतलं तर पुढे सगळं उत्तर आपलं चुकणार आहे. आता पुढं हे आपल्याला इक्वेशन सोडवायचं आहे. सो 3x² मायनस प्लस मायनस मायनस होईल 11x minus 70 is equal to 0. Minus 70 into 3 it's minus 210 मिळेल. आता ह्या minus 210 चे असे फॅक्टर्स मिळवायचे की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी minus 11 पाहिजे आणि प्रॉडक्ट minus 210 पाहिजे. मग ते फॅक्टर्स मिळतील 2110 minus 21 plus 10. व्हेरीफाय करूया minus 21 plus 10 यांची बेरीज येईल minus 11 आणि याचा प्रॉडक्ट येईल minus 210 म्हणजे फॅक्टर्स आपले बरोबर आहेत. So we should split that. 3x² minus 11x च्या ठिकाणी लिहायचं minus 21x plus 10x minus 70 is equal to 0. दोन्हीचे गट तयार करायचे. पहिल्यातून 3x कॉमन मिळेल, मग इथे शिल्लक राहील x minus 7 प्लस दुसऱ्यामधून 10 कॉमन निघेल, शिल्लक राहील x minus 7 is equal to 0. जे इथं आपण लिहिलेलंच आहे ऑलरेडी, म्हणजे इथं ह्या ब्रॅकेटमध्ये असणार आहे x minus 7 आणि 10 into x minus 7. मग 3x plus 10 एका ब्रॅकेटमध्ये लिहिले आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये राहील x minus 7. मग याचा अर्थ या दोन्हीपैकी एक काहीतरी 0 असलं पाहिजे तरच प्रॉडक्ट त्यांचं 0 मिळेल. आयदर 3x plus 10 is equal to 0 or x minus 7 is equal to 0. मग हे जर पुढे सॉल्व्ह केलं तर हे सोडून दिलेलंच आहे. आयदर x is equal to minus 10/3 or x is equal to minus 7 कडे घेतले तर होतील plus 7. पुढचं स्टेटमेंट सुद्धा दिले आपल्याला. बट लेंथ कॅनॉट बी निगेटिव्ह, म्हणजे minus 10/3 ही त्याची लेंथ असू शकत नाही. कुठल्याही सेगमेंटची लेंथ निगेटिव्ह असत नाही. मग राहिली काय पॉसिबिलिटी, x is equal to 7. तर ही x ची व्हॅल्यू मिळाली. आपल्याला पुढे काय दिले, AB काढायचं आहे, CD काढायचं आहे आणि AD आणि BC काढायचं. मग AB म्हणजेच काय तर x. x ची व्हॅल्यू किती आली 7. सो AB is equal to 7. CD साठी एक्सप्रेशन आहे 2x plus 1, ते इथे लिहायचं 2x plus 1. So 2 into x is 7 plus 1. So 2 into 7 14. 14 plus 1 15. So value of CD is 15. AD is equal to BC, ही सुद्धा व्हॅल्यू काढायची. मग AD ची व्हॅल्यू इथे दिलेली आहे. BC आणि AD दोन्ही कॉन्ग्रुएंट आहेत, which is x minus 2. मग इथं AD is equal to BC is equal to x minus 2, that is equal to x ची व्हॅल्यू आपण इथे काढली 7 minus 2, that is equal to 5. तर हे आपल्याला सगळं अशा पद्धतीने ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची. आता ह्याच्यामध्ये हा जो बाकीचा भाग आपण केलेला आहे तो इथं ह्या क्वेश्चन मध्ये लिहिण्याची गरज नाही. आपल्याला फक्त ती जर ऍक्टिव्हिटी दिली असेल क्वेश्चन मध्ये तर त्या ऍक्टिव्हिटी मध्ये जेवढे फिल इन द ब्लँक्स आहेत तेवढेच भरायचे. त्यामुळे हे इथं त्या क्वेश्चन मध्ये लिहायची गरज नाही. आपल्याला त्या क्वेश्चन मध्ये जी काही ऍक्टिव्हिटी आहे तेवढीच कम्प्लीट करायची. हे आपण ऍक्टिव्हिटी मध्ये सगळी वाक्य दिलेली नव्हती किंवा सगळी प्रोसिजर दिलेली नव्हती, त्यामुळे आपण रफली करून घ्यायचं आणि त्याची उत्तर जे काही मिळतील आपल्याला, जसं की हे इक्वेशन मिळालं तेवढंच इथे लिहायचं आणि त्याला ब्रॅकेट करायला मात्र विसरायचं नाही ऍक्टिव्हिटीजच्या क्वेश्चन मध्ये, कारण क्वेश्चन नंबर 2 आणि 3 मध्ये ह्या ऍक्टिव्हिटीज असतात. ओके, सो दिस इज द सेकंड टॉपिक क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता एक पॉईंट त्याच्यामध्ये आणखी एक प्रॉब्लेम आहे थोडासा वेगळा. फाइंड m if m minus 12x² plus 2 into m minus 12x plus 2 is equal to 0 has real and equal roots. जर रिअल अँड इक्वल रूट्स असतील एखाद्या इक्वेशनचे तर m ची व्हॅल्यू काढा. मग रिअल अँड इक्वल रूट्स कधी असणार आहेत, इफ b² minus 4ac is equal to 0. ही जर व्हॅल्यू 0 मिळाली आपल्याला तर रूट्स त्याचे रिअल आणि इक्वल असणार आहेत. मग आता आपल्याला ह्या इक्वेशन मध्ये जे सर्वात आधी हे इक्वेशन लिहून घ्यायचं, त्याच्यामध्ये a b c च्या व्हॅल्यूज काय मिळतील पहा. x² चा कोएफिशियंट आहे m minus 12, सो व्हॅल्यू ऑफ a इज n minus 12. Value of b is 2 into m minus 12. It is the value of b. And value of c is just 2. तर ह्या तीन व्हॅल्यूज आहेत. याच्यावरून आपण b² minus 4ac काढू शकतो. Now roots of this equation are real and equal, म्हणजेच b² minus 4ac is equal to 0. आता याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज जर सबस्टिट्यूट आपण केल्या
तर आपल्याला हे 0 इक्वेशन मिळणार आहे, ते आपल्याला फक्त सॉल्व्ह करायचं आहे. बी ची व्हॅल्यू काय आहे, तर 2 इंटू ब्रॅकेट m-12. हे जर आपण सिम्पली केलं तर असं मिळेल 2 इंटू m म्हणजे 2m minus 2 into 12 24. So the equation is 2m minus 24. याचा स्क्वेअर आहे, b स्क्वेअर म्हणजे त्याचा स्क्वेअर, that's why ब्रॅकेट स्क्वेअर, minus 4 into a is m minus 12 into c is 2 and that is equal to 0. आता हे आपण सोडूया पुढे. आता a minus b ब्रॅकेट स्क्वेअर या फॉर्म मध्ये आहे. या याच्यासाठी एक्सपान्शन फॉर्म्युला वापरायचा. फर्स्ट टर्म स्क्वेअर म्हणजे 2m स्क्वेअर, 2m स्क्वेअर मीन्स 4m स्क्वेअर मायनस प्रोडक्ट ऑफ दिस 2 अँड इट्स डबल 24 दुनी 48 आणि 48 गुणिले 2 96 इंटू m प्लस 24 स्क्वेअर इज 576 मायनस. आता इथं मल्टिप्लाय आपल्याला करायचं 4 इंटू 2 8 इंटू ब्रॅकेट m मायनस 12 इज इक्वल टू 0. आपल्याला इक्वेशन असे मिळेल 4m स्क्वेअर मायनस 96m प्लस 576 मायनस 8 न आतमध्ये मल्टिप्लाय करूया, मायनस 8 इंटू m मायनस 8m प्लस मायनस 8 इंटू 12 प्लस 96 इज इक्वल टू 0. 4m स्क्वेअर सिमिलर टर्म्स आहेत, मायनस 96m मायनस 8m, मायनस 96 मायनस 8 आपल्याला मिळेल मायनस 104 इंटू m प्लस 576 plus 96, it is 672, that is equal to 0. आता आपल्याला याला थ्रूआउट आपण 4 ने डिवाइड करू शकतो. जर याला प्रत्येक टर्मला 4 ने डिवाइड केलं तर 4 ला 4 निघून जातील, म्हणजे इथे मिळेल m स्क्वेअर मायनस इफ वी डिवाइड 104 बाय 4 इट इज 26m प्लस याला जर आपण 4 ने डिवाइड केलं तर 4 1 4 24 168, that is equal to 0. So this is the quadratic equation. आता याच्यामध्ये आपल्याला ह्या 168 चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की त्यांची बेरीज किंवा वजाबाकी केली पाहिजे मायनस 26. So the factors are 14 and 12. मायनस 14 मायनस 12, यांची बेरीज येईल मायनस 26 आणि यांचा प्रोडक्ट येईल प्लस 168. मी इथे डिरेक्टली कोएफिशियंट 1 असल्यामुळे डिरेक्टली याचे फॅक्टर्स आपण असे लिहू शकतो, m minus 14 into m minus 12 is equal to 0. प्रोडक्ट 0 याचा अर्थ आयदर m minus 14 is equal to 0 or m minus 12 is equal to 0. That means m is equal to minus 14 त्या बाजूला घेतले तर प्लस 14 मिळेल, इथे सुद्धा m is equal to minus 12 त्या बाजूला घेतले तर प्लस 12 मिळेल. सो दीज आर द टू व्हॅल्यूज ऑफ m. तर ह्या व्हॅल्यूज मिळतील ह्या क्वेश्चनसाठी. आपल्याला क्वेश्चन असाच विचारला होता की फाइंड m ची व्हॅल्यू काढायची होती, तर ही झाली m ची व्हॅल्यू. आयदर m is equal to 14 or m is equal to 12. ओके. आता आणखी एक पॉइंट आपल्याला ह्या टॉपिक मध्ये राहिला, तो तेवढा कव्हर करू. तो असा एक मेथड आहे टू फाइंड द सोल्युशन ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपण दोन मेथड पाहिल्या, फॅक्टरायझेशन मेथड पाहिली, फॉर्म्युला मेथड पाहिली. एक मधली मेथड राहिली कंप्लीट स्क्वेअर मेथड, कंप्लीटिंग द स्क्वेअर मेथड. तर ती एक मेथड पाहूया. जर समजा असं दिलं असेल फाइंड द सोल्युशन ऑफ गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन बाय कंप्लीटिंग द स्क्वेअर मेथड, आणि त्याच्यासाठी इक्वेशन एखादं आपल्याला असं दिलं समजा एक्स स्क्वेअर प्लस 2x मायनस 5 इज इक्वल टू 0. सो दिस इज द इक्वेशन गिवन. आता हे आपल्याला ज्या मेथडने सोडवायला सांगितलं त्याच मेथडने सोडवावं लागेल, म्हणजे आपल्याला हे सोडवायचं आहे बाय कंप्लीटिंग द स्क्वेअर मेथड. आता त्या कंप्लीटिंग द स्क्वेअर मेथडसाठी एक कंडिशन आहे, जसं की पहिल्या दोन मेथडसाठी तशी काही कंडिशन नव्हती. म्हणजे फॉर्म्युला मेथड किंवा फॅक्टरायझेशन मेथडसाठी फक्त फॉर्म्युला मेथडसाठी फक्त आपल्याला फॉर्म्युला वापरायचा होता, फॅक्टरायझेशनसाठी फक्त ॲक्युरेट फॅक्टर्स पाडायचे होते. पण या मेथडसाठी, या पर्टिक्युलर मेथडसाठी जी काळजी आपल्याला घ्यायची आहे ती जर घेतली नाही तर पुढचं उत्तर चुकत जातं. ती काळजी अशी आहे की ह्यातलं पहिली जी टर्म आहे त्याचं कोएफिशियंट 1 पाहिजे. आता ह्या दिलेल्या पर्टिक्युलर एक्झाम्पल मध्ये तो ऑलरेडी 1 आहे, त्यामुळे याच्यासाठी जास्त विचार करण्याची गरज नाही. पण कदाचित दुसऱ्या एखाद्या एक्झाम्पल मध्ये असं सुद्धा दिलेलं असू शकतं 3x². मग इथं पहिल्या टर्मचा कोएफिशियंट 1 नाही, तर तो करून घ्यायचा पहिल्यांदा, हे सगळ्यात महत्वाचं. तर ही एक गोष्ट कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडसाठी ही गोष्ट काळजीपूर्वक तेवढी पाहिजे, म्हणजे उत्तर मग चुकणार आहे. तर इथं पहिला आपण मेथड बघूया आणि आणखी एखादं एक्झाम्पल बघूया ज्याच्यामध्ये पहिल्या टर्मचं कोएफिशियंट 1 नसेल. आता हे इक्वेशन दिल्यानंतर सर्वात आधी इक्वेशन लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर
आपल्याला एक टर्म ऍड करायची आणि सबट्रॅक्ट करायची. ती कुठली? तर b डिवायडेड बाय 2 ब्रॅकेट स्क्वेअर. जर आपण ह्या इक्वेशन 1 ची कंपॅरिझन केली स्टँडर्ड फॉर्मशी, तर b ची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळते 2, कारण मिडल टर्म 2x आहे, त्याचा कोएफिशियंट म्हणजे 2. मग b डिवायडेड बाय 2 याचा स्क्वेअर आपल्याला ऍड करायचा आणि सबट्रॅक्ट करायचा. मग b डिवायडेड बाय 2 इथे आहे, मग b ची व्हॅल्यू 2 डिवायडेड बाय 2 आणि त्याचा स्क्वेअर. 2 एकमेकांना निघून जाईल, 1 बाय 1 दॅट्स 1 अँड 1 स्क्वेअर इज 1. म्हणजे आपल्याला ही टर्म दोन्ही बाजूला ऍड करायची आणि सबट्रॅक्ट करायची. मग आता एक्स स्क्वेअर प्लस 2x, या 2x नंतर प्लस 1 मायनस 1. आणि हे लॉजिक याच्या मागे असं आहे की एखाद्या इक्वेशन मध्ये एक संख्या ऍड केली आणि तीच संख्या सबट्रॅक्ट केली तर एकमेकांना निघून जाईल. म्हणजे आपण त्या दिलेल्या क्वेश्चन मध्ये किंवा दिलेल्या इक्वेशन मध्ये काहीच बदल केलेला नाही. -5 इज इक्वल टू 0. आता ह्यातल्या पहिल्या ज्या टर्म्स आहेत ती, हे जर आपलं उत्तर बरोबर असेल, म्हणजे हे कॅल्क्युलेशन जर आपण बरोबर केलं असेल तर हा परफेक्ट स्क्वेअर असतोच. त्यामुळे हा परफेक्ट स्क्वेअर कशाचाही बघण्याची सुद्धा गरज नाही. पहिल्या टर्मचा सरळ स्क्वेअर रूट घ्यायचा x, लास्ट टर्मचा सरळ स्क्वेअर रूट घ्यायचा 1 आणि मिडल टर्मचं साइन काळजीपूर्वक पाहायचं. हे जर निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह घ्यायचं, पॉझिटिव्ह असेल तर इथं पॉझिटिव्ह घ्यायचं आणि ब्रॅकेटमध्ये ठेवून स्क्वेअर. म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस 2x प्लस 1 हा x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअरचा परफेक्ट स्क्वेअर आहेच. मायनस -1 मायनस 5 मायनस 6 मिळेल इज इक्वल टू 0. म्हणजे आपल्याला मिळेल x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू, हे मायनस 6 कडे घेतलं तर प्लस 6 होईल. आपल्याला तर व्हॅल्यू काढायची x ची आणि आपल्याला लेफ्ट हँड साइडला मिळाले x प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर. नाउ वी हॅव टू टेक अ स्क्वेअर रूट. तर याचा स्क्वेअर रूट घ्यायचा. मग लेफ्ट हँड साइडचा जर स्क्वेअर रूट घेतला तर आपल्याला मिळेल x प्लस 1, कारण स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर एकमेकांना निघून जाईल, इज इक्वल टू 6. हा परफेक्ट स्क्वेअर नाही त्यामुळे हा अंडर रूट 6 लिहायचा. आता एक लक्षात घ्या की स्क्वेअर रूट आपण घेतोय, त्यामुळे स्क्वेअर रूट घेताना दोन्ही साइन्स घ्यायच्या, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. आता ह्याच्या मागे काय लॉजिक आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय घ्यायचे स्क्वेअर रूट घेताना? कारण 2 चा स्क्वेअर जर केला तर आपल्याला 4 मिळेल आणि -2 चा स्क्वेअर केला तरी सुद्धा तो 4च मिळेल. मग 4 जर संख्या दिली असेल आणि त्याचा स्क्वेअर रूट आपण घेत असू तर आपण ते डेफिनेटली सांगू शकत नाही की तो स्क्वेअर रूट प्लस 2 चा आहे किंवा -2 चा आहे. त्यामुळे आपल्याला दोन्ही व्हॅल्यूज कन्सिडर कराव्या लागतात. म्हणून ज्या ज्या वेळेला आपण स्क्वेअर रूट घेतो त्या त्या वेळेला दोन्ही साइन्स कन्सिडर करायचे, आयदर इट इज प्लस रूट 6 और मायनस रूट 6. तर x ची व्हॅल्यू काढायची, त्यामुळे 1 त्या बाजूला घेऊया, प्लस 1 चे होतील -1 प्लस मायनस रूट 6. आता हे स्प्लिट आउट करूया साइन. x इज इक्वल टू -1 प्लस रूट 6 हे मिळेल ऑफ x इज इक्वल टू -1 minus root 6. So these are the solutions of given quadratic equation. तर हे या पद्धतीनं ही जी मेथड आहे याला आपण म्हणतो कम्प्लिटिंग द स्क्वेअर मेथड. तर हे एक उदाहरण आपण बघितलं ज्याच्यामध्ये फर्स्ट टर्मचा कोएफिशियंट 1 ऑलरेडी दिलेला होता. प्रत्येक वेळेला तसं दिलेलं असेलच असं नाही. काही एक्झाम्पल मध्ये तो जो कोएफिशियंट आहे तो 1 सोडून दुसरा काहीतरी असू शकतो. मग त्यावेळेला काय करायचं, तर तो पहिल्यांदा 1 करून घ्यायचं. ते कसं करून घ्यायचं ते आपण एका उदाहरणामध्ये आपण बघूया. समजा एक उदाहरण आपल्याला असं दिलं असेल, 9y स्क्वेअर मायनस प्लस 2 इज इक्वल टू 0. सो दिस इज द इक्वेशन गिवन. आता ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं की पहिली जी टर्म आहे त्याचा कोएफिशियंट 9 आहे, 1 नाही. मग तो जर 1 करायचा असेल तर काय करावं लागेल, वी हॅव टू डिवाइड बाय 9. सो डिवाइडिंग इक्वेशन 1, याला इक्वेशन 1 म्हणूया, इक्वेशन 1 बाय 9. मग 9 ने डिवाइड केलं तर अंशात आणि छेदात 9 निघून जाईल. सो y स्क्वेअर मायनस 12 याला सुद्धा डिवाइड करायचं आहे 9 ने, कारण इक्वेशनच्या एकाच टर्मला आपण डिवाइड करू शकत नाही, सगळ्या टर्म्सना डिवाइड करावं लागतं. प्लस 2 ला सुद्धा डिवाइड करायचं 9 ने, दॅट इज इक्वल टू 0. इथं अजून सिम्प्लिफाय आपण करू शकतो. 3 त्रिक 9 3 चौक 12, म्हणजे आपल्याला मिळेल y स्क्वेअर मायनस 4 बाय 3y प्लस 2 बाय 9 इज इक्वल टू 0. आता हे जे इक्वेशन मिळेल ते असेल आपलं स्टँडर्ड फॉर्म मध्ये, ज्याचा आपण उपयोग करू शकतो b/2 ब्रॅकेट स्क्वेअर काढण्यासाठी, कारण आता y स्क्वेअरचं कोएफिशियंट 1 आहे. तर हे करायचंय कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड वापरताना ही काळजी घ्यायची की पहिल्या टर्मचा कोएफिशियंट तो 1 असलाच पाहिजे, नसेल तर ते या पद्धतीने करून घ्यायचं. आता b/2 आपण काढूया. नाव b/2 ब्रॅकेट स्क्वेअर. तर b ची व्हॅल्यू किती आहे इथं, 4 डिवाइडेड बाय 3 अलॉंग विथ मायनस साइन. सो -4 डिवाइडेड बाय 3
ही बी ची व्हॅल्यू झाली डिवायडेड बाय 2 आणि या सगळ्याचा स्क्वेअर इज इक्वल -4/3 इंटू हे 2 जे आहे डिनॉमिनेटरला ते वर घेऊया म्हणजे त्याचा रेसिप्रोकल होईल 1/2 आणि हे सगळं ब्रॅकेटमध्ये आहे इथं भाग घालूया 1 2 4 -2 into 1 -2 divided by 3 into 1 3 bracket square -2 square is 4 divided by 3 square is 9 तर ही ती टर्म आहे जी आपल्याला ऍड करायची आणि सबट्रॅक्ट करायची ओके आता हे इक्वेशन y square -4/3y या दोन टर्म्स आहेत अशा प्लस 4/9 -4/9 हे प्लस आणि मायनस केला आणि शेवटची टर्म कॉन्स्टंट टर्म आहे 2/9 सो प्लस 2 divided by 9 is equal to 0 आता पहिल्या तीन टर्म्स मग सांगितलं तसं हे आपलं सगळं वर b/2 ब्रॅकेट स्क्वेअर जर बरोबर असेल तर हे परफेक्ट स्क्वेअर आहे किंवा नाही हे चेक करत बसायची गरज नाही डायरेक्टली पहिल्या टर्मचा स्क्वेअर रूट लिहायचा y थर्ड टर्मचा स्क्वेअर रूट फोर्थचा स्क्वेअर रूट 2 9चा स्क्वेअर रूट 3 आणि मिडल टर्मला साइन कुठलं द्यायचं तर इथले मिडल टर्मचं हे मायनस आहे आता मायनस y - 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर याचा हा परफेक्ट स्क्वेअर आहेच हे फक्त आता सोडवायचं आपल्याला इथं या दुसऱ्या दोन टर्म्स मध्ये डिनॉमिनेटर सेम आहे त्यामुळं इथं आपण डिनॉमिनेटर लिहूया -4/9 प्लस 2/9 म्हणजे उत्तर मिळेल -4 + 2 divided by 9 is equal to 0 that is y - 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर हे आता -4 + 2 आपल्याला मिळेल -2 divided by 9 is equal to 0 so y - 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर is equal to -2/9 जर राईट हँड साइडला घेतले तर +2/9 द शेवटची स्टेप वी हॅव टू टेक अ स्क्वेअर रूट so y - 2/3 ब्रॅकेट स्क्वेअर त्याचा स्क्वेअर रूट y - 2/3 मिळेल is equal to प्लस मायनस बिकॉज वी आर कन्सिडरिंग द स्क्वेअर रूट 2 हा परफेक्ट स्क्वेअर नाही सो √2 ॲज इट इज तर त्या 2 चा स्क्वेअर रूट √2 येईल आणि 9 हा मात्र परफेक्ट स्क्वेअर आहे इट इज अ परफेक्ट स्क्वेअर ऑफ 3 सो स्क्वेअर रूट ऑफ 9 इज 3 y इज इक्वल टू आता -2/3 राईट हँड साइडला घेऊया +2/3 मिळेल प्लस ऑर मायनस √2 divided by 3 आता ते वेगळं करू आपण y is equal to 2/3 plus √2 divided by 3 or y is equal to 2/3 minus √2 divided by 3 जो y ची व्हॅल्यू मिळेल इथे डिनॉमिनेटर सेम आहे तो एकदाच लिहू आणि न्यूमरेटर मध्ये मिळेल 2 plus √2 आणि दुसऱ्या ठिकाणी y is equal to इथे सुद्धा डिनॉमिनेटर सेम आहे 2 minus √2 so these are the two solutions 2 plus √2/3 or 2 minus √2/3 तर ही झाली कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड फक्त इथे सांगितलं तशी एक काळजी घ्यावी लागेल फर्स्ट टर्म जे आहे त्याचा कोएफिशियंट आपला 1 असला पाहिजे तो जर नसेल तर तो 1 करून घ्यायचा आणि मग ते पुढे उदाहरण सोडवायचं तर हा एक टॉपिक झाला क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण या सेशन मध्ये दोन टॉपिकची रिव्हिजन प्रोबॅबिलिटी आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन आता ह्याच्यामध्ये लिनियर इक्वेशनचं मगाशी तुम्हाला सांगितले की आज दुपारीच एक रेकॉर्डेड व्हिडिओ होता तो आपण लाईव्ह स्ट्रीमिंग त्याचं केलेला आहे तो आहे तो तिथं पहा आणखी एक टॉपिक आपला राहिला तो म्हणजे अरिथमेटिक प्रोग्रेशन तर त्याचं सुद्धा रिव्हिजन असणारा पूर्ण टॉपिक त्याची सुद्धा लिंक थोड्या वेळानं तुम्ही चेकआउट करा तर ती एकदा पहा म्हणजे तो सुद्धा कम्प्लीट रिव्हिजन होऊन जाईल म्हणजे आपले सगळे टॉपिक जवळपास इथं कव्हर होत आहेत आणि लिनियर इक्वेशन झाला हे दोन टॉपिक झाले अरिथमेटिक प्रोग्रेशनची लिंक थोड्या वेळानं मी देतो ती चेकआउट करा हे सगळे टॉपिक क्लिअर होतील आणि त्याच्यानुसार आधारित उदाहरणं सोडवा मात्र हे सगळ्यात महत्त्वाचं आहे कारण उदाहरण जोपर्यंत तुम्ही सोडवत नाहीत तोपर्यंत तुम्ही अशा कितीही व्हिडिओज पहा किंवा कितीही काही करा त्याचा उपयोग होणार नाही त्यामुळे प्रत्येक प्रकारचं एक एक उदाहरण नक्की सोडवा आपण आता एक पॉइंट आपला इथे राहिला आहे अजून तो म्हणजे तो पॉइंट असा आहे स्टॅटिस्टिक्स मधला अरिथमेटिक प्रोग्रेशन ह्याची जी लिंक आहे हा व्हिडिओ तयार आहे आपला तर ती देतो मी डिस्क्रिप्शन मध्ये एकदा पहा
त्याच्यात काही हॉट क्वेश्चन्स पण आहेत, ते पण आपण सोडवलेले. आणि उद्या आपण सकाळी 9 ते 10च्या दरम्यान पुन्हा एकदा एक सेशन घेऊया, ज्याच्यामध्ये एक हॉट क्वेश्चन, आणखी दुपारी एक सेशन घेऊया ज्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन. जेवढे सगळे आपल्याला जास्तीत जास्त सोडवता येतील तेवढे सोडवायचा प्रयत्न करूया. तर उद्याच तेवढं शेड्यूल आपण फिक्स करू. आता फक्त एक पॉईंट स्टॅटिस्टिक्स मधला, आपल्याला या स्टॅटिस्टिक्स टॉपिकमध्ये जे काही आहे त्याच्यामध्ये 3च इन्फॉर्मेशन आहेत किंवा 3च कॅल्क्युलेशन करावं लागतात. एक तर मीन, मीडियन, मोड. पैकी मीडियन आणि मोड ह्याच्यामध्ये 2 फॉर्म्युले आहेत. मीन काढण्याच्या 3 पद्धती आहेत. त्या 3 पद्धती त्या तेवढ्या महत्वाच्या आहेत. तर त्याचा एक रेकॉर्डेड व्हिडिओ तो आता इथं लाईव्ह स्ट्रीम करतो, तो तुम्ही पहा. म्हणजे त्यावरून तुम्हाला त्या 3 मेथड्स त्या क्लिअर होतील. आणखी पुढचा पण त्याच्यामध्ये पाय चार्ट आणि पॉलिगॉन, तेवढा फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन, तो पॉईंट तितकासा अवघड नाही, ते आपल्याला सहजपणे जमतं. त्यामुळे हे जे हा एक पॉईंट आहे मीन काढण्याचा, तो थोडासा आपण इथं मी आता व्हिडिओ त्याचा प्ले करतो, लाईव्ह स्ट्रीमिंग त्याचं करतो आणि तो एकदा पहा, म्हणजे आपला हा पॉईंट सुद्धा क्लिअर होऊन जाईल. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आणखी एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 10th त्याच्यामधला स्टॅटिस्टिक्स मॅथ्स पार्ट 1 मधला जो भाग आहे त्याच्यामधला सुरुवातीचा जो भाग आहे, हाऊ टू फाइंड द मीन ऑफ गिवन. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आणखी एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन दिस मेथड वी हॅव टू अज्युम वन मीन अँड by having some modification in the formula we have to find the mean of that data. That is the assumed mean method. And the third method is step deviation method. तर या 3 पद्धती आहेत ज्याद्वारे आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. आता यातले प्रत्येक मेथड त्याचं एक एक एक्झाम्पल आपण पाहूया, म्हणजे नेमकं लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. So this is the first method by which we have to find the mean of this data by the direct method. So the question is, the following table shows the number of students and the time they utilized daily for their studies. Find the mean of time spent by students for their studies by direct method. So here, as it is mentioned that we have to find the mean of this information by direct method. So the time is given in terms of hours, that is the classes are made 0 to 2, 2 to 4, 4 to 6, 6 to 8 and 8 to 10, and the number of students for respective classes are given to be 7, 18, 12, 10 and 3. या फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबलचा अर्थ असा आहे की 0 ते 2 तास अभ्यास करणारे 7 विद्यार्थी आहेत, 2 ते 4 तास एवढा अभ्यास करणारे 18 विद्यार्थी आहेत, 4 ते 6 तास अभ्यास करतात असे 12 विद्यार्थी आहेत. तर ही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि याच्यावरून आपल्याला या आवर्सचा मीन काढायचा आहे. कारण इथं क्वेश्चन आपल्याला असा दिलाय, फाइंड द मीन टाइम स्पेंट बाय स्टुडंट्स, म्हणजे हा जो टाइम दिलाय त्याचा मीन सगळ्याचा आपल्याला काढायचा आहे. तर इथं डायरेक्ट मेथड आपल्याला वापरायची आहे. मग याच्यामध्ये टर्म्स फक्त लक्षात ठेवा, डायरेक्ट मेथड जर आपल्याला वापरायची असेल तर याच्यामध्ये हे 4 कॉलम्स आपल्याला लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो कॉलम आहे तो असतो क्लासचा, म्हणजे जो काही आपल्याला क्लास दिलेला आहे 0 to 2, 2 to 4, तो इथे लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा कॉलम असतो क्लास मार्क. That means in which here we have to find the mean of a particular class. म्हणजे 0 ते 2, म्हणजे 0 to 2 हा जो क्लास दिलाय त्याचा क्लास मार्क, म्हणजे त्याचा मीन इथं क्लास मार्क मध्ये लिहायचा. Then we have the frequency. म्हणजे प्रत्येक क्लासची जी काही फ्रिक्वेन्सी आहे, नंबर ऑफ स्टुडंट्स, ते या कॉलम मध्ये येतील. हा जो क्लास मार्क आहे तो दाखवण्यासाठी अक्षर आहे XI आणि फ्रिक्वेन्सी ही नेहमी FI या सिम्बॉलने दाखवतात. आणि सगळ्यात शेवटचा जो कॉलम आहे तो असेल या FI आणि XI चा गुणाकार, म्हणजे FI इंटू XI. आणि हे FI XI का शोधायचं, कारण सगळ्यात शेवटी आपल्याला त्याचा फॉर्म्युला वापरायचा आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये हे FI XI आपल्याला लागतं. FI इंटू XI म्हणजेच FI XI. तर क्लासेस पासून सुरुवात करूया. पहिला क्लास दिलाय 0 to 2, त्यानंतर पुढचा कंटिन्यूअस क्लास आहे 2 to 4. Then we have 4 to 6,
then 6 to 8, and the last class is 8 to 10. आता या प्रत्येकाचा क्लास मार्क शोधायचा म्हणजे 0 to 2 याचा मीन शोधायचा. याचा अर्थ याच्या बरोबर मध्ये संख्या कोणती असणार आहे तर 1. 2 to 4 याच्यामध्ये असणार आहे 3, 4 to 6 5, 7 and 9. आता ह्या प्रत्येक क्लासची फ्रिक्वेन्सी आपल्याला दिलेली आहे. 0 to 2 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 7, 2 to 4 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 18. तर ह्या फ्रिक्वेन्सीज एकाखाली एक आपण लिहून घेऊया. त्यानंतर 12, 10, 3 आणि सगळ्यात शेवटी या दोन्हीचा गुणाकार 7 into 1 that's 7, 18 into 3 18 त्रिक 54, 12 पंचे 60, 10 गुणिले 7 70 आणि 9 त्रिक 27. आणि हे सगळं झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सगळे fi आणि सगळे xi यांची बेरीज करायची. तर हे fi झाले तर इथं आपल्याला समेशन fi करायचं. समेशन fi म्हणजे हे सगळे जे फ्रिक्वेन्सीज आहेत त्यांची बेरीज. मग 18 आणि 12 30 आणि 10 40 आणि 10 50 फ्रिक्वेन्सीची बेरीज येईल 50. आणि या सर्वांची सुद्धा बेरीज करायची. 7 आणि 7 14 आणि 4 18, चला 1 7 आणि 3 10, 10 आणि 11 21. म्हणजे हे जे समेशन fi xi आपल्याला मिळाले 218. सो वी हॅव हिअर समेशन fi xi इज इक्वल टू 218 and summation fi is equal to 50. डायरेक्ट मेथड मध्ये आपल्याला ह्या फक्त दोनच टर्म्स लागणार आहेत. त्याच्यावरून आपण ह्या डेटाचा मीन काढू शकतो. सो मीन इज ऑलवेज डिनोटेड बाय अ लेटर x bar and the formula for the direct method is summation fi xi divided by summation fi. हा सिंपल फॉर्म्युला याच्यामध्ये फक्त रिप्लेसमेंट करायचे. समेशन fi xi is 218 divided by summation fi is 50. So if we divide 218 by 50 we get 4.36. So this is the mean of the given data. आता मीन कशाचा शोधायचा आपल्याला? Find the mean time spent by student. हा टाइम आपल्याला काढायचा म्हणजे हे जे काय आपल्याला आन्सर मिळाले त्याचे युनिट असणार आहे hours, because in the information given the classes are in terms of hours. That's why here 4.36 hours is the mean time spent by students for their studies. तर ही झाली डायरेक्ट मेथड. ही सर्वात सोपी मेथड आहे कारण याच्यामध्ये फक्त आपल्याला समेशन fi xi काढायचं आहे आणि समेशन fi करायचं आहे आणि त्यांचा भागाकार करायचा. सो दिस इज द डायरेक्ट मेथड. पुढची आणखी एक मेथड बघूयात ज्याच्यामध्ये आपल्याला याच्यापेक्षा थोडासा बदल करावा लागतो. थोडंसं या फॉर्म्युलामध्ये मॉडिफिकेशन करावं लागतं. बेसिक फॉर्म्युला हाच आहे पण थोडंसं त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करायचं. तर ती मेथड आहे ॲझ्युम्ड मीन मेथड. आता हा ॲझ्युम्ड मीन या नावावरून स्पष्ट होतं की या प्रकारच्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला एक मीन ॲझ्युम करावा लागतो. आता तो मीन ॲझ्युम कोणता करायचा, कोणत्या बेसवर करायचा ते आपण पाहूयाच उदाहरण सोडवताना. So the question is, in the following table, the toll paid by drivers and the number of vehicles is shown. Find the mean of toll by assumed mean method. So here the method is mentioned. We have to find this mean by assumed mean method. So toll in rupees, the class is made according to 300 to 400, 400 to 500, 500 to 600, 600 to 700 and 700 to 800. And the number of vehicles for those respective classes are 80, 110, 120, 70 and 40. Now first of all we should make the table and in this table the first column would be a class. So this is the class given. So first of all we should write the class. The first is 300 to 400, second is 400 to 500, the next is 500 to 600, then 600 to 700 and the last class is 700 to 800. So here also we have to find a class mark which is the mean of each respective class. So we have to find a class mark. The exact number between 300 and 400, that is lower limit and upper limit, is 350, which is the mean of 300 and 400. So class mark for the first class is 350. In the same way for the second class it is 450
then 500 to 600 for this class, the class mark is 550, then 650 and 750. Here we need the assumed mean. आता इथं आपल्याला एक मीन ॲज्युम करावा लागतो की ह्यापैकी कुठला तरी एक मीन आपल्याला आहे असं गृहीत धरावं लागतं. सो ॲज्युम्ड मीन इज डिनोटेड बाय लेटर ए. आता हा जो क्लास मार्क आहे त्यापैकी एक कुठला तरी मीन आपल्याला ॲज्युम करावा लागतो. आता प्रश्न असा आहे की तो कोणता मीन आपण ॲज्युम करायचा. तर हे सगळ्या फ्रिक्वेन्सीज पाहिजे. नंबर ऑफ व्हेइकल्स, जनरली ज्या क्लासची फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम आहे तो क्लास म्हणजे आपला ॲज्युम्ड मीन असतो. मग आता याच्यामध्ये 80, 110, 120, 70, 40 याच्यामध्ये 120 हा मॅक्झिमम नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी आहे. तर त्याचा क्लास आहे 500 to 600 आणि 500 to 600 या क्लासची क्लास मार्क आहे 550. याचा अर्थ आपला ॲज्युम्ड मीन झाला 550. हा आपण ॲज्युम केला. याचा अर्थ आपलं जे काही आन्सर मिळणार आहे, आपला जो काही मीन असणार आहे तो या 550च्या आसपास असणार आहे. त्याच्यापेक्षा थोडासा कमी असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असेल. मग आता ह्या क्लास मार्कच्या तो किती जवळ आहे हे काढण्यासाठी आपल्याला ह्या प्रत्येक क्लासचं त्याच्यापासूनचं असणारं डेव्हिएशन मोजायचं असतं, विच इज डिनोटेड बाय लेटर डी आय. ऑफकोर्स क्लास मार्क आहे म्हणजे इथं असणार आहे एक्स आय. आता हे डेव्हिएशन कसं काढायचं त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे एक्स आय मायनस ए. म्हणजे आता हा 350 हा एक्स आय झाला, त्याचं ॲज्युम्ड मीन पासूनचं डेव्हिएशन म्हणजे तो ॲज्युम्ड मीन पासून किती अंतरावर आहे तर हे या फॉर्म्युलाने आपण काढायचं. एक्स आय मायनस ए आय लक्षात घ्या, ए मायनस एक्स आय म्हणजे एक्स आय इथं 350 आहे आणि 350 मधून आपल्याला 550 सबट्रॅक्ट करायचं आहे. सो 350 मायनस 550 इट इज मायनस 200. तर हे निगेटिव्ह नंबर घ्यायचं, हे जर पॉझिटिव्ह घेतलं तर पुढचं सगळं उत्तर चुकून जाईल. 450 मायनस 550 इट इज मायनस 100. तर याच क्लास पासून असणारं डिफ्लेक्शन जर मोजायचं असेल म्हणजे एक्स आय मायनस ए, इथे एक्स आय 550 आहे आणि ॲज्युम्ड मीन सुद्धा 550 आहे. सो 550 मायनस 550 इज 0. देन 650 मायनस 550 इट इज 100. आता हे पॉझिटिव्ह आहे कारण 650 हा 550 पेक्षा मोठा आहे. 750 मायनस 550 इट इज 200. बस हा एकदा कॉलम झाला की पुढचा जो कॉलम असणार आहे तो असणार आहे नेहमीच आपला फ्रिक्वेन्सी ऑफ each column or each class. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 80, for second class it is 110, then 120, then 70 and 40. आणि सगळ्यात शेवटी जसं डायरेक्ट मेथड मध्ये आपण fi xi प्रोडक्ट घेत होतो, इथं थोडासा बदल करून इथं थोडासा त्याच्यामध्ये बदल होऊन fi into di होईल. म्हणजे ही फ्रिक्वेन्सी आहे ती झाली fi आणि हा di या दोन्हीचं प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे. So minus 200 into 80 it is minus 16,000. Minus 100 into 110, again one number is positive, one negative, that's why product must be negative. It is minus 11,000. Then 0 into any number is 0 itself. 100 into 70, that's 7,000. Now it will be positive. And 200 into 40 it is 8,000. So once we have this table, now we can have the summation of fi and summation fi di. So these are the fi. If we add all these fi, so summation fi would be, या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 420. आणि fi di इथं बेरीज करताना मात्र काही संख्या निगेटिव्ह आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत. तर पहिल्यांदा ह्या जे निगेटिव्ह नंबर्स आहेत त्यांची आपण बेरीज करूया. म्हणजे मायनस 16,000 minus 11,000 it would be minus 27,000. या दोन्हीची बेरीज आहे minus 27,000. 7,000 plus 8,000 it would be plus 15,000. आता या दोन्हीची बेरीज करायची, minus 27,000 plus 15,000 it would be minus 12,000. तर ही सगळी FIDI ची बेरीज येईल. आता आपल्याला ज्या टर्म्स लागणार आहेत त्या सगळ्या मिळाल्या, FI मिळाले, FIDI मिळाले. बेसिक फॉर्म्युला जो आहे मीनचा, आता हा मीनचा फॉर्म्युला थोडासा मॉडिफाय झालेला आहे. मीन इट इज एक्स बार इज इक्वल टू ए प्लस डी बार, असा हा थोडासा मॉडिफिकेशन झालेला आहे ॲज्युम्ड मीन मेथडसाठी, हे लक्षात ठेवायचं. आता इथं डी बार का, कारण आपण इथं डेव्हिएशन घेतलेलं आहे.
म्हणजे या ॲज्युम्ड मीन मध्ये आपल्याला हे जे डेव्हिएशन आहे ते मिळवायचं आहे. आता हे डी बार कसं काढायचं? So for that we have the formula d bar is equal to summation fi di divided by summation fi. आता summation fi di आपल्याकडे आहे -12,000 divided by summation fi is 420. इथे जर आपण भाग घालवला तर एक संख्या निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह म्हणजे जे काय आन्सर मिळणार आहे ते निगेटिव्हच आपल्याला मिळणार आहे. सो 1200 divided by 42 it would be -28.57. हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला हे आन्सर मिळेल. आता ही जी व्हॅल्यू आहे डी बारची ती ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण सबस्टिट्यूट करूया म्हणजे आपल्याला मीन मिळेल. सो वी हॅव ए assumed mean is 550. So it is 550 plus d bar, as d bar is negative, that should be in bracket, that means -28.57. So 550 plus minus would become -28.57. So 550 minus 28.57, the answer would be 521.43. So that much rupees would be the mean of this data. That means the mean of toll for this table is rupees 521.43. तर ही झाली assumed mean method. आणि ह्या मेथडला assumed mean method असं नाव दिले कारण याच्यामध्ये आपण एक मीन assume करतो. म्हणजे हा थोडासा बदल आहे डायरेक्ट मीन पेक्षा. त्याच्यामध्ये एक टर्म आपली वाढते ती म्हणजे डी बार. आपल्याला डी बार या मेथडनं काढावं लागतं आणि मग त्याच्याशी रिलेटेड जो फॉर्म्युला आहे तो वापरावा लागतो. आता याच्यानंतर पुढची जी मेथड आहे ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड. तर त्या स्टेप डेव्हिएशन मेथडमध्ये एक बदल थोडंसं आणखी याच्यामध्ये आणखी थोडंसं मॉडिफिकेशन म्हणजे एक एक मेथडमध्ये थोडासा मॉडिफिकेशन होऊन आपल्याला पुढची मेथड मिळत जाते. तर आता तो या ॲज्युम्ड मीन मेथडमध्ये काय बदल आहे तो पुढच्या मेथडमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड. त्याचं सुद्धा एक एक्झाम्पल घेऊया म्हणजे लक्षात येईल आपल्याला. The question is, the following table gives the information about the frequency distribution of weekly wages of 150 workers of a company. Find the mean of the weekly wages by step deviation method. So here the mentioned method is a step deviation method. So in this table the weekly wages in rupees are given in terms of classes 1000 to 2000, 2000 to 3000. 3000 to 4 and 4000 to 5000, and for the respective classes the number of workers are 25, 45, 50 and 30. So again we have to make a frequency distribution table without which we cannot find the mean by any of the method. So first of all, in the first column we should have the class. So first class is 1000 to 2000. Second is 2000 to 3000. Third class is 3000 to 4000, and last is 4000 to 5000. Now the next column, which is same as the direct method and assumed mean method, that is we have to find the class mark. So the second column would be class mark, which is denoted by xi. So mean of 1000 and 2000 is 1500. For the second class it is 2500. For third one it is 3500, and for the fourth one it is 4500. So these are the class marks. Now the third column is again same as the previous method, that is assumed mean method. That means we have to find di, that is the deflection. The formula is xi minus a. So here also we have to assume one mean. So here we should write the assumed mean, which is denoted by a. आता ह्यामधला सगळ्यात ह्या दिलेल्या क्लासमध्ये ज्या क्लासची फ्रिक्वेन्सी सगळ्यात जास्त आहे तो आपण जनरली assumed mean हा गृहीत धरायचा. आता आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये सगळ्यात मोठी फ्रिक्वेन्सी 50 दिसते. तो क्लास कोणता आहे तर 300 to 400. म्हणजे 300 to 400 हा जो क्लास आहे त्या क्लासचा जो क्लास मार्क आहे तो असेल आपला assumed mean. So here
द assumed mean is 3500. आता या फॉर्म्युल्यानुसार आपण प्रत्येकाचं डिफ्लेक्शन बघायचं. 1500 minus 3500 it is minus 2000, कारण लहान संख्येतून मोठी संख्या वजा करतोय. 2500 minus 3500 it is minus 1000. 3500 minus 3500, we have to subtract the number from itself, it would be 0. And 4500 minus 3500 it is plus 1000, as we are subtracting the smaller number from the greater one. आता हे DI मिळाल्यानंतर आपल्याला आणखी एक कॉलम मागच्या मेथड पेक्षा एक वाढतोय, तो म्हणजेच UI is equal to DI divided by G. म्हणजे इथे आपल्याला UI ही एक टर्म आणखी वाढलेली आहे. आता ही UI काय आहे आणि DI तर आपल्याकडे आहे, पण G म्हणजे काय? हे सगळे DI जे आपण शोधलेले आहेत त्या सर्वांचा GCD आपल्याला शोधायचा आहे. GCD म्हणजे अशी सगळ्यात मोठी संख्या ज्याच्या पाड्यामध्ये ह्या सगळ्या संख्या, अशी संख्या आपल्याला एकच मिळते, म्हणजे 2000 1000 1000 या 1000 च्या पाड्यामध्ये किंवा 1000 च्या पटीतील आहे. त्यामुळे इथं G ची व्हॅल्यू घेताना आपल्याला घ्यायची आहे 1000. मग त्यानंतर प्रत्येक DI साठी आपण UI काढू शकतो. फॉर द फर्स्ट वन इट इज minus 2000. So we have to divide it by G, that is 1000. म्हणजे minus 2000 ला आपण 1000 ने डिवाइड केलं तर आन्सर मिळेल -2. त्याच पद्धतीने minus 1000 divided by 1000 it is -1. 0 divided by any number is 0, and 1000 divided by 1000, DI divided by G, that's 1. आणि हे UI मिळाल्यानंतर आपला सेकंड लास्ट जो कॉलम आहे तो नेहमी सेम असतो, तो म्हणजे फ्रिक्वेन्सी, which is denoted by letter Fi. आता प्रत्येक क्लासची फ्रिक्वेन्सी आपण लिहून घ्या. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 25, the second class it is 45, for third class it is 50, and for the last one it is 30. आता यानंतर शेवटचा जो कॉलम आहे तो आपल्याला Fi आणि UI यांचा प्रोडक्ट घ्यायचा आहे. 5 into -1 -45, 50 into 0 0, 30 into 1 that's 30. एकदा का हा डिस्ट्रीब्युशन टेबल तयार झाला की याच्यामध्ये फक्त आपण ऍडिशन करायचे. समेशन Fi आणि समेशन Fi UI एवढे दोनच आपल्याला कॉलम याच्यामध्ये लागणार आहेत. सगळ्या समेशन सगळ्या फ्रिक्वेन्सीजची जर आपण बेरीज केली तर ती 150 येणार आहे. ती बेरीज करण्याची सुद्धा गरज नाही, कारण क्वेश्चन मध्ये आपल्याला दिले पहा वीकली वेजेस ऑफ 150 वर्कर्स. म्हणजे ही जी फ्रिक्वेन्सी आहे ते सगळे जे वर्कर्स आहेत ते 150 असले पाहिजेत. बेरीज करून पहा 150 येईल. आणि समेशन Fi UI म्हणजे या सर्वांची बेरीज, इथे सुद्धा पुन्हा दोन निगेटिव्ह नंबर्स आहेत. पहिल्यांदा त्यांची बेरीज करूया. -50 -45 इट शुड बी -95, आणि इथं +30 आहे. -95 +30 यांची जर बेरीज केली तर ती -65. सो द समेशन Fi UI इज -65. आता या दोन्ही टर्म्स आपल्याला मिळाल्या. Fi UI ची समेशन मिळाली, Fi ची समेशन मिळाली. ह्या दोन्हीचा उपयोग करून आपल्याला सगळ्यात आधी काढायचा आहे U बार. आता इथं कंपॅरेटिव्हली पुन्हा लक्षात ठेवा, assumed mean मेथड मध्ये आपण D बार काढला होता, इथे U बार काढायचा. मग U बार काढायला इथं फॉर्म्युला आहे समेशन Fi UI डिवाइडेड बाय समेशन Fi. समेशन Fi UI -65 डिवाइडेड बाय समेशन Fi is 150. आता इथं तर एक न्यूमरेटर निगेटिव्ह आहे, डिनॉमिनेटर पॉझिटिव्ह आहे, आन्सर निगेटिव्ह मिळणार आहे. -65 डिवाइडेड बाय 150, the division would be -0.4333 recurring. So 433 up to 3 decimal places we can take 3. So this is U bar. And now our main formula for finding the mean. So X bar is equal to, again some modification here is A plus G into U bar. तसं मागच्या मेथड मध्ये assumed mean मेथड मध्ये आपण फॉर्म्युला वापरला होता x bar is equal to a plus d bar. पण इथे आपण g हे नव्याने इंट्रोड्यूस केले, त्यामुळे g न पुन्हा मल्टिप्लाय करायचं u bar ला आणि मग ते या assumed mean मध्ये आपल्याला ऍड करायचं. सो assumed mean we have assumed to be 3500 plus g, it is 1000, into u bar it is -0.4333. Okay, 3500 आहे तसंच लिहूया. प्लस मायनस प्रोडक्ट वुड बी
1000 into 0.4333, it should be 433.33, कारण ही 3 रिकरिंग आहे त्यामुळे आपण पुढे आणखी एखादा 3 घेऊ शकतो. आता 3500 मधून 433.33 हे जर आपण सबट्रॅक्ट केलं तर आपल्याला उत्तर मिळेल 3066.66 रिकरिंग, किंवा आपण याला असे रेफर करू शकतो 3066.67. So this is the mean, that is the mean of weekly wages of this data is rupees 3066.67. तर इथं आपण ही मेथड वापरली, स्टेप डेव्हिएशन मेथड. तर अशा पद्धतीने या प्रत्येक मेथड मध्ये थोडा थोडा बदल होत गेलेला आहे. पहिल्या डायरेक्ट मेथड मध्ये डायरेक्ट फॉर्म्युला वापरायचा होता आपल्याला, x बार इज इक्वल टू समेशन fi xi डिवाइडेड बाय समेशन fi. दुसऱ्या मेथड मध्ये थोडासा बदल झाला, तिथं आपण d बार एक नव्याने इंट्रोड्यूस केला. d बार काढण्यासाठी हा फॉर्म्युला वापरला समेशन fi di डिवाइडेड बाय समेशन fi, आणि हे di काढण्यासाठी xi मधून अज्युम्ड मीन आपण वजा केला, आणि मग सगळ्यात शेवटी हा फॉर्म्युला वापरला x बार इज इक्वल टू a प्लस d बार. आता या फॉर्म्युला मध्ये पुढच्या मेथड मध्ये म्हणजे स्टेप डेव्हिएशन मेथड मध्ये आणखी थोडासा बदल झाला, जिथं a प्लस g इंटू u बार आपल्याला काढावं लागला. आणि g आपण कसा कन्सिडर केला तर हे सगळे जे di आहेत तर या सर्वांचा gcd काढला तर तो 1000 होता. मग या फॉर्म्युला मध्ये u बार काढताना पुन्हा तोच फॉर्म्युला वापरला आपण समेशन fi ui डिवाइडेड बाय समेशन fi, आणि मग या फॉर्म्युला मध्ये थोडासा मॉडिफिकेशन करून मागच्या पेक्षा या फॉर्म्युला मध्ये फक्त व्हॅल्यूज रिप्लेस केल्या. तर ह्या पद्धतीनं या 3 मेथडनं आपण मीन काढू शकतो दिलेल्या कोणत्याही डेटाचा. तर ह्या त्या 3 मेथड होत्या. आय होप समजले असतील तुम्हाला. ठीक आहे, आपण हा व्हिडिओ थांबूया इथं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आणखी एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लास 10th त्याच्यामधला स्टॅटिस्टिक्स मॅथ्स पार्ट 1 मधला जो भाग आहे त्याच्यामधला सुरुवातीचा जो भाग आहे, हाऊ टू फाइंड अ मीन ऑफ गिवन डेटा, तर तो एक भाग पाहूया. Suppose if we are given some information about the numbers, and if we have to find the mean of that data, and if the data is given in the frequency distribution table, that means if the classes are given, and in those classes if the information given like this, and we have to find the mean of that data, then we have to use 3 methods. So those 3 methods we are going to learn in this video. So the first method by which we can find the mean of given data is the direct method. So here in this method we have one formula by which we can find the mean of given data. Then the second method is assumed mean method. So in this method we have to assume one mean, and by having some modification in the formula we have to find the mean of that data. That is the assumed mean method. And the third method is step deviation method. तर या 3 पद्धती आहेत ज्याद्वारे आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. आता यातली प्रत्येक मेथड त्याचं एक एक एक्झाम्पल आपण पाहूया, म्हणजे नेमकं लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण दिलेल्या डेटाचा मीन काढू शकतो. सो दिस इज द फर्स्ट मेथड बाय विच वी हॅव टू फाइंड द मीन ऑफ दिस डेटा बाय द डायरेक्ट मेथड. So the question is, the following table shows the number of students and the time they utilized daily for their studies. Find the mean of time spent by students for their studies by direct method. So here, as it is mentioned that we have to find the mean of this information by direct method. So the time is given in terms of hours, that is the classes are made 0 to 2, 2 to 4, 4 to 6, 6 to 8 and 8 to 10, and the number of students for respective classes are given to be 7, 18, 12, 10 and 3. या फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन टेबलचा अर्थ असा आहे की 0 ते 2 तास अभ्यास करणारे 7 विद्यार्थी आहेत, 2 ते 4 तास एवढा अभ्यास करणारे 18 विद्यार्थी आहेत, 4 ते 6 तास अभ्यास करतात असे 12 विद्यार्थी आहेत. तर ही सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, आणि याच्यावरून आपल्याला या आवर्सचा मीन काढायचा आहे. कारण इथं क्वेश्चन आपल्याला असा दिलाय, फाइंड द मीन टाइम स्पेंट बाय स्टुडंट्स, म्हणजे हा जो टाइम दिलाय त्याचा मीन सगळ्याचा आपल्याला काढायचा आहे. तर इथं डायरेक्ट मेथड आपल्याला वापरायची आहे. मग याच्यामध्ये टर्म्स फक्त लक्षात ठेवा, डायरेक्ट मेथड जर आपल्याला वापरायची असेल तर याच्यामध्ये हे 4 कॉलम्स आपल्याला लागतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो कॉलम आहे
तो असतो क्लासचा, म्हणजे जो काही आपल्याला क्लास दिलेला आहे 0 to 2, 2 to 4 तो इथे लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा कॉलम असतो क्लास मार्क. That means in which here we have to find the mean of a particular class. म्हणजे 0 ते 2 म्हणजे 0 to 2 हा जो क्लास दिलाय त्याचा क्लास मार्क म्हणजे त्याचा मीन इथं क्लास मार्क मध्ये लिहायचा. Then we have the frequency. म्हणजे प्रत्येक क्लासची जी काही फ्रिक्वेन्सी आहे नंबर ऑफ स्टुडंट्स ते या कॉलम मध्ये येतील. हा जो क्लास मार्क आहे तो दाखवण्यासाठी अक्षर आहे XI आणि फ्रिक्वेन्सी ही नेहमी FI या सिम्बॉलने दाखवतात. आणि सगळ्यात शेवटचा जो कॉलम आहे तो असेल या FI आणि XI चा गुणाकार म्हणजे FI इंटू XI. आणि हे FI XI का शोधायचं, कारण सगळ्यात शेवटी आपल्याला त्याचा फॉर्म्युला वापरायचा आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये हे FI XI आपल्याला लागतं. FI इंटू XI म्हणजेच FI XI. तर क्लासेस पासून सुरुवात करूया. पहिला क्लास दिलाय 0 to 2. त्यानंतर पुढचा कंटिन्युअस क्लास आहे 2 to 4. देन वी हॅव 4 to 6. then 6 to 8, and the last class is 8 to 10. आता या प्रत्येकाचा क्लास मार्क शोधायचा म्हणजे 0 to 2 याचा मीन शोधायचा. याचा अर्थ याच्या बरोबर मध्ये संख्या कोणती असणार आहे तर 1. 2 to 4 याच्या मध्ये असणार आहे 3. 4 to 6 5 7 and 9. आता ह्या प्रत्येक क्लासची फ्रिक्वेन्सी आपल्याला दिलेली आहे. 0 to 2 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 7. 2 to 4 या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 18. तर ह्या फ्रिक्वेन्सीज एकाखाली एक आपण लिहून घेऊया. त्यानंतर 12 10 3 आणि सगळ्यात शेवटी या दोन्हीचा गुणाकार 7 into 1 that's 7. 18 into 3 18 त्रिक 54. 12 पंचे 60. 10 गुणिले 7 70 आणि 9 त्रिक 27. आणि हे सगळं झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला सगळे FI आणि सगळे XI यांची बेरीज करायची. तर हे FI झाले तर इथं आपल्याला समेशन FI करायचं. समेशन FI म्हणजे हे सगळे जे फ्रिक्वेन्सीज आहेत त्यांची बेरीज. मग 18 आणि 12 30 आणि 10 40 आणि 10 50 फ्रिक्वेन्सीची बेरीज येईल 50. आणि या सर्वांची सुद्धा बेरीज करायची. 7 आणि 7 14 आणि 4 18. चला 1 7 आणि 3 10 10 आणि 11 21. म्हणजे हे जे समेशन FI XI आपल्याला मिळाले 218. सो वी हॅव हिअर समेशन FI XI इज इक्वल टू 218 and summation FI is equal to 50. डायरेक्ट मेथड मध्ये आपल्याला ह्या फक्त दोनच टर्म्स लागणार आहेत. त्याच्यावरून आपण ह्या डेटाचा मीन काढू शकतो. So mean is always denoted by a letter x bar and the formula for the direct method is summation FI XI divided by summation FI. हा सिंपल फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये फक्त रिप्लेसमेंट करायचे. Summation FI XI is 218 divided by summation FI is 50. So if we divide 218 by 50, we get 4.36. So this is the mean of the given data. आता mean कशाचा शोधायचा आपल्याला? Find the mean time spent by student. हा टाइम आपल्याला काढायचा म्हणजे हे जे काय आपल्याला आन्सर मिळाले त्याचे युनिट असणार आहे hours, because in the information given the classes are in terms of hours. That's why here 4.36 hours is the mean time spent by students for their studies. तर ही झाली डायरेक्ट मेथड. ही सर्वात सोपी मेथड आहे कारण याच्यामध्ये फक्त आपल्याला समेशन FI XI काढायचं आहे आणि समेशन FI करायचं आहे आणि त्यांचा भागाकार करायचा. सो दिस इज द डायरेक्ट मेथड. पुढची आणखी एक मेथड बघूयात ज्याच्यामध्ये आपल्याला याच्यापेक्षा थोडासा बदल करावा लागतो. थोडंसं या फॉर्म्युलामध्ये मॉडिफिकेशन करावं लागतं. बेसिक फॉर्म्युला हाच आहे पण थोडंसं त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करायचं. तर ती मेथड आहे ॲज्युम्ड मीन मेथड. आता हा ॲज्युम्ड मीन या नावावरून स्पष्ट होतं की या प्रकारच्या प्रॉब्लेम मध्ये आपल्याला एक मीन ॲज्युम करावा लागतो. आता तो मीन ॲज्युम कोणता करायचा, कोणत्या बेसवर करायचा ते आपण पाहूयाच उदाहरण सोडवताना. So the question is, in the following table, the toll paid by drivers and the number of vehicles is shown. Find the mean of toll by assumed mean method. So here the method is mentioned. We have to find this mean by assumed mean method. So toll in rupees, the class is made
according to 300 to 400, 400 to 500, 500 to 600, 600 to 700, and 700 to 800. And the number of vehicles for those respective classes are 80, 110, 120, 70, and 40. Now first of all we should make the table, and in this table the first column would be a class. So this is the class given. So first of all we should write the class. The first is 300 to 400, second is 400 to 500, the next is 500 to 600, then 600 to 700, and the last class is 700 to 800. So here also we have to find a class mark, which is the mean of each respective class. So we have to find a class mark. The exact number between 300 and 400, that is lower limit and upper limit, is 350, which is the mean of 300 and 400. So class mark for the first class is 350. In the same way, for the second class it is 450. Then 500 to 600 for this class, the class mark is 550, then 650 and 750. Here we need the assumed mean. आता इथं आपल्याला एक मीन ॲज्युम करावा लागतो की ह्यापैकी कुठला तरी एक मीन आपल्याला आहे असं गृहीत धरावं लागतं. सो ॲज्युम्ड मीन इज डिनोटेड बाय लेटर ए. आता हा जो क्लास मार्क आहे त्यापैकी एक कुठला तरी मीन आपल्याला ॲज्युम करावा लागतो. आता प्रश्न असा आहे की तो कोणता मीन आपण ॲज्युम करायचा. तर हे सगळ्या फ्रिक्वेन्सीज पाहिजे. नंबर ऑफ व्हेइकल्स, जनरली ज्या क्लासची फ्रिक्वेन्सी मॅक्झिमम आहे तो क्लास म्हणजे आपला ॲज्युम्ड मीन असतो. मग आता याच्यामध्ये 80, 110, 120, 70, 40 याच्यामध्ये 120 हा मॅक्झिमम नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी आहे. तर त्याचा क्लास आहे 500 टू 600 आणि 500 टू 600 या क्लासची क्लास मार्क आहे 550. याचा अर्थ आपला ॲज्युम्ड मीन झाला 550. हा आपण ॲज्युम केला. याचा अर्थ आपलं जे काही आन्सर मिळणार आहे, आपला जो काही मीन असणार आहे तो या 550च्या आसपास असणार आहे. त्याच्यापेक्षा थोडासा कमी असेल किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असेल. मग आता ह्या क्लास मार्कच्या तो किती जवळ आहे हे काढण्यासाठी आपल्याला ह्या प्रत्येक क्लासचं त्याच्यापासूनचं असणारं डेव्हिएशन मोजायचं असतं, विच इज डिनोटेड बाय लेटर डी आय. ऑफकोर्स क्लास मार्क आहे म्हणजे इथं असणार आहे एक्स आय. आता हे डेव्हिएशन कसं काढायचं, त्याच्यासाठी फॉर्म्युला आहे एक्स आय मायनस ए. म्हणजे आता हा 350 हा एक्स आय झाला, त्याचं ॲज्युम्ड मीन पासूनचं डेव्हिएशन म्हणजे तो ॲज्युम्ड मीन पासून किती अंतरावर आहे, तर हे या फॉर्म्युलाने आपण काढायचं. एक्स आय मायनस ए आय लक्षात घ्या. ए मायनस एक्स आय म्हणजे एक्स आय इथं 350 आहे आणि 350 मधून आपल्याला 550 सबट्रॅक्ट करायचं आहे. सो 350 मायनस 550 इट इज मायनस 200. तर हे निगेटिव्ह नंबर घ्यायचं. हे जर पॉझिटिव्ह घेतलं तर पुढचं सगळं उत्तर चुकून जाईल. 450 मायनस 550 इट इज मायनस 100. तर याच क्लासचं याच क्लास पासून असणारं डिफ्लेक्शन जर मोजायचं असेल म्हणजे एक्स आय मायनस ए, इथे एक्स आय 550 आहे आणि ॲज्युम्ड मीन सुद्धा 550 आहे. सो 550 मायनस 550 इज 0. देन 650 मायनस 550 इट इज 100. आता हे पॉझिटिव्ह आहे कारण 650 हा 550 पेक्षा मोठा आहे. 750 मायनस 550 इट इज 200. बस हा एकदा कॉलम झाला की पुढचा जो कॉलम असणार आहे तो असणार आहे नेहमीच आपला फ्रिक्वेन्सी ऑफ each column or each class. पहिल्या क्लासची फ्रिक्वेन्सी आहे 80. For second class it is 110, then 120, then 70 and 40. आणि सगळ्यात शेवटी जसं डायरेक्ट मेथड मध्ये आपण fi xi प्रोडक्ट घेत होतो, इथं थोडासा बदल करून इथं थोडासा त्याच्यामध्ये बदल होऊन fi into di होईल. म्हणजे ही फ्रिक्वेन्सी आहे ती झाली fi आणि हा di या दोन्हीचं प्रोडक्ट आपल्याला घ्यायचं आहे. So minus 200 into 80 it is minus 16,000. Minus 100 into 110, again one number is positive, one negative, that's why product must be negative. It is minus 11,000. Then 0 into any number is 0 itself. 100 into 70, that's 7,000. Now it will be positive. And 200 into 40 it is 8,000. So once we have this table, now we can have
the summation of fi and summation fi di. So these are the fi. If we add all these fi, so summation fi would be, या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते 420. आणि fi di इथं बेरीज करताना मात्र काही संख्या निगेटिव्ह आहेत, काही पॉझिटिव्ह आहेत. तर पहिल्यांदा ह्या जे निगेटिव्ह नंबर्स आहेत त्यांची आपण बेरीज करूया. म्हणजे -16,000 -11,000 इट वुड बी -27,000. या दोन्हीची बेरीज आहे -27,000. 7,000 + 8,000 इट वुड बी +15,000. आता या दोन्हीची बेरीज करायची. -27,000 + 15,000 इट वुड बी -12,000. तर ही सगळी fi di ची बेरीज येईल. आता आपल्याला ज्या टर्म्स लागणार आहेत त्या सगळ्या मिळाल्या. fi मिळाले, fi di मिळाले. बेसिक फॉर्म्युला जो आहे मीनचा, आता हा मीनचा फॉर्म्युला थोडासा मॉडिफाय झालेला आहे. मीन इज x बार इज इक्वल टू a प्लस b बार, असा हा थोडासा मॉडिफिकेशन झालेला आहे. हे ॲज्युम्ड मीन मेथडसाठी, हे लक्षात ठेवायचं. आता इथं d बार का, कारण आपण इथं डेव्हिएशन घेतलेलं आहे. म्हणजे या ॲज्युम्ड मीन मध्ये आपल्याला हे जे डेव्हिएशन आहे ते मिळवायचं आहे. आता हे d बार कसं काढायचं? So for that we have the formula d bar is equal to summation fi di divided by summation fi. आता summation fi di आपल्याकडे आहे -12,000 divided by summation fi is 420. इथे जर आपण भाग घालवला तर एक संख्या निगेटिव्ह एक पॉझिटिव्ह, म्हणजे जे काय आन्सर मिळणार आहे ते निगेटिव्हच आपल्याला मिळणार आहे. सो 1200 divided by 42 it would be -28.57. हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला हे आन्सर मिळेल. आता ही जी व्हॅल्यू आहे डी बारची ती ह्या फॉर्म्युल्यामध्ये आपण सबस्टिट्यूट करूया, म्हणजे आपल्याला मीन मिळेल. सो वी हॅव a assumed mean is 550, so it is 550 plus d bar, as d bar is negative that should be in bracket, that means -28.57. So 550 plus minus would become -28.57. So 550 minus 28.57, the answer would be 521.43. So that much rupees would be the mean of this data. That means the mean of toll for this table is rupees 521.43. तर ही झाली ॲज्युम्ड मीन मेथड. आणि या मेथडला ॲज्युम्ड मीन मेथड असं नाव दिले, कारण याच्यामध्ये आपण एक मीन ॲज्युम करत होतो. म्हणजे हा थोडासा बदल आहे डायरेक्ट मीन पेक्षा. त्याच्यामध्ये एक टर्म आपली वाढते ती म्हणजे डी बार. आपल्याला डी बार या मेथडनं काढावं लागतं आणि मग त्याच्याशी रिलेटेड जो फॉर्म्युला आहे तो वापरावा लागतो. आता याच्यानंतर पुढची जी मेथड आहे ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड. तर त्या स्टेप डेव्हिएशन मेथडमध्ये एक बदल, थोडंसं आणखी याच्यामध्ये आणखी थोडंसं मॉडिफिकेशन, म्हणजे एक मेथडमध्ये थोडासा मॉडिफिकेशन होऊन आपल्याला पुढची मेथड मिळते. तर आता तो या ॲज्युम्ड मीन मेथडमध्ये काय बदल आहे तो पुढच्या मेथडमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर ती आहे स्टेप डेव्हिएशन मेथड.